ओके सो आपण जे आहे सॉफ्टवेअर बद्दल आता आपण बोलणार आहोत. लक्षात घ्या, पूर्वीचे होतं आमचं जे वेब वर्जन नव्हतं, पूर्वी सॉफ्टवेअर होता, ओडिन डाईट नावाचा सॉफ्टवेअर होता, जो की एवढा काही चांगला होता सॉफ्टवेअर, पण तो स्लो होता, त्यामुळे अनालिसिस वगैरे फार वेळ लागायचा, एवढं फास्ट अनालिसिस व्हायचं नाही, त्यामुळे मला वेगळं पेड सॉफ्टवेअर मला वापरावं लागायचं. पण आजच्या डेटमध्ये मला सांगायला आवडेल की एंजल वनने जे आहे चांगलं सॉफ्टवेअर वेब वर्जन डेव्हलप केलेलं आहे. नक्कीच त्याच्यामध्ये मी पण भरपूर एफर्ट्स टाकलेले आहेत ते वेब वर्जन डेव्हलप करण्यासाठी. वारंवार आमच्या मीटिंग, आत्ताही आमची 2-3 दिवसावर मीटिंग झाली, आणि त्याच्यामध्ये पण मी काही अपडेट्स दिलेले आहेत. अजून तुम्हाला चांगलं जे वर्जन बघायला मिळेल. मी म्हणजे भरपूर अपडेट, आता सांगायला तर भरपूर आहे. सांगायचं म्हटलं तर मी इवन मोबाईल आणि कम्प्युटर वर्जन सेम इंटरफेस असला पाहिजे, फास्ट असलं पाहिजे, हे सगळं माझे आयडियाज आहेत. त्याच्यानंतर ओटीपी बेस असला पाहिजे, राईट, ज्याने का क्लायंटचा नंबर्स अपडेटेड असतील. त्यानंतर मग इव्हन सगळे इंडिकेटर्स, त्याची सेटिंग्स, हे सगळं मी त्यांना आयडियाज दिले, आणि त्यामुळे त्यांचं सॉफ्टवेअर भरपूर चांगला झालेला आहे. आणि एंजल वनचे माझे 8-9 हजार क्लायंट आहे, पण एंजल वनचे जे जवळपास 1.5-2 करोड क्लायंट आहेत, तर त्यांना ते म्हणतात की तुमच्या अपडेट्समुळे, माझ्या अपडेट्समुळे त्यांच्या सर्व क्लायंट्सना याचा फायदा होतो. म्हणून आजच्या डेटमध्ये एंजल वन काही अपडेट करत असेल तर पहिला आवर्जून मला फोन येतो, मेन मेन जे डेव्हलपर आहेत त्यांच्याकडनं मला फोन येतो, मी ओके दिलं, गो अहेड दिलं, तरच काम पुढे जातं. सो अशा लेवलला आपण आजच्या डेटमध्ये फ्रेंड्स काम हे करतो एंजल वन बरोबर. ओके सो आता लक्षात घ्या तुम्हाला काय करायचं आहे. पहिलं मी कम्प्युटर ऍप दाखवणार आहे, कोणी आणि मी सगळ्यांचे माईक म्यूट ठेवले आहेत. लेट मी कम्प्लीट एव्हरीथिंग, आफ्टर यू कॅन आस्क मी ऑल दी क्वेश्चन व्हॉट एव्हर यू हॅव. ओके सो आणि मी थोडंसं फास्ट जाणार आहे, कारण एकदम आरामात हल्ले डुल्ले गेलो तर आपलं 10 वाजेनंतर काही सेशन संपायचं नाही. सो बी फोकस्ड, प्रॉपरली फोकस करा. ओके आणि हे सगळं रेकॉर्डेड सेशन्स मध्ये देखील आहे, सो तुम्ही तिकडे जाऊन नंतर रिवाईज देखील करू शकता. मी थोडंसं फास्ट जाणार आहे, सो दॅट वी विल कम्प्लीट विथ द टास्क. ओके लक्षात घ्या की तुम्हाला काय करायचं, तुमचं अकाउंट ओपन होतं, राईट, प्रोसेस सांगतो. तुम्ही आता तुमचं अकाउंट ओपनिंग झालं असेल, तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स लागतात, तुमचं जे 10 सेकंद सेल्फी व्हिडिओ लागतो, जे काय लागतं तुम्ही ते करून माझ्या टीमने तुम्हाला सांगितलं असेल. तुमचं अकाउंट ओपनिंग होतं, अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर ते क्लायंट कोड येतो. क्लायंट कोड आल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जे काय तुमचं पासवर्ड वगैरे चेंज करू शकता, ते पण मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर जे आहे तुम्ही हे जे त्यानंतर तुम्ही लॉग इन करू शकता. आता बघा काय करायचं, एकदा तुमचं आयडी पासवर्ड आला, सगळं तुमच्याकडे आलं असेलच, काही इश्यू असेल तर ऑफिसच्या नंबरवरती फोन करा, माझी टीम नक्कीच तुम्हाला हेल्प करेल. ऑफिसचे नंबर पण एकदा मी परत एकदा देऊन ठेवतो, बिकॉज दिस इज लाईव्ह मार्केट सेशन, एकदा परत मी ऑफिसचे नंबर्स देऊन ठेवतो तुम्हाला, तर तुम्ही तुमच्याकडे ते नंबर्स लिहून घेऊ शकता, जस्ट हुड ऑन, अँड सो दॅट देअर शुड बी नो इश्यू विथ ऑल ऑफ यू. ओके सो पहिला जो नंबर आहे तो आहे 8108876666, आणि दुसरा नंबर आहे 9773-2777. ओके ह्या दोन नंबरवरतीच तुम्हाला फोन लावायचा आहे, बाकी कुठल्याही नंबरवरती प्लीज स्ट्रिक्टली फोन लावायचा नाही आहे. हे लक्षात घ्या, मंडे टू सॅटरडे 9 ते 6 मध्ये तुम्ही फोन लावू शकता. जर माझ्या टीमने उत्तर नाही दिलं, फोन उचलला नाही, काही इश्यू केला की प्रॉपर उत्तर दिलं नाही, असं कधीच होणार नाही, एवढी ट्रेन टीम आहे. पण काही इश्यू झाला तर डोंट वरी, तुम्हाला ईमेल टाकायचा आहे, ईमेल आयडी देतो मी तुम्हाला, एंजल ANGEL angel.crbgshhp@gmail.com. ओके वरती तुम्ही मेल टाकायचा आहे, आय रिपीट, एंजल ANGEL angel.crbgshhp@gmail.com वरती तुम्हाला स्टाफ कंप्लेंट नावाने तुम्हाला मेल टाकायचा आहे. सब्जेक्ट में स्टाफ कंप्लेंट लिहायचं आहे, कोणाशी बोलणं झालं वगैरे थोडक्यात लिहायचं आहे, आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आठवणीने टाका त्या मेल मध्ये. मोबाईल नंबर कंपल्सरी आला पाहिजे तुमचा, ओके सो दॅट वी कॅन कनेक्ट यू क्विकली. ओके आणि थोडक्यात लिहायचं आहे काय इश्यू झाला ते, बाकी फोनवर तर आपण बोलूच, राईट, पण अशी कधीच वेळ येत नाही. आणि छोट्या छोट्या इश्यूसाठी प्लीज मेल वगैरे करत बसायचं नाही आहे, खरोखर काही इश्यू असेल तर मेल करा, अदरवाईज काय होणार की तुम्ही छोट्या छोट्या इश्यूसाठी मेल करत बसला तर माझा आणि माझ्या टीमचा नको त्या गोष्टीत वेळ जाईल, ओके, विदाउट एनी रिझन. आणि ज्यांना ज्या व्यक्तीला खरोखर आमची गरज आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचणारच नाही, तर प्लीज तेवढं आपण डिसिप्लिन जे आहे आपण पाळायचं आहे. ओके सो नक्कीच माझी टीम तुम्हाला प्रॉपरली हेल्प करेल, आणि मला खूप आनंद आहे की सगळ्या क्लायंटशी माझ्याबद्दल आणि माझ्या क्लायंट्स बद्दलचे, माझ्या स्टाफ बद्दलचे रिव्ह्यूज हे भरपूर चांगले आहेत. सो आय एम थँकफुल फॉर दॅट, राईट, आणि सगळ्यांनी आम्हाला छान 5-स्टार रेटिंग वगैरे दिलेले आहे, आय एम व्हेरी हॅप्पी विथ दॅट. नक्कीच अजून चांगला प्रयत्न करेन आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस द्यायचा. ओके सो आय विल गो टुवर्ड्स दी वर्जन, मी इथे हे करतोय, मी इथे आधी मी आता लॉग इन केलेलं, मी ते लॉग आउट करतो सो दॅट मी तुम्हाला हे करू शकेन. मी इकडे लॉग आउटचं बटन आहे, मी लॉग आउट करतो. ओके इथे बघा माझं कुठे कुठे चालू आहे ते दाखवते, आय ओ एस मध्ये, अँड्रॉइड मध्ये, विंडोज मध्ये.
नाईट मी फक्त विंडोज मध्ये लॉग आउट करतो, बाकी माझा मोबाईल चालूच आहे. मोबाईल माझ्याकडे iOS म्हणजे आयफोन आहे राईट, आणि अँड्रॉइड म्हणजे माझ्याकडे सॅमसंगचा फोन आहे राईट, त्याच्यावरती ते लॉग इन दाखवत आहे. सो मी फक्त विंडोज वरून लॉग आउट करतो टिक मार्क करून. ओके सो आता हे विंडोज वरून लॉग आउट होईल. किंवा मी डायरेक्टली मी इकडनं हे करू शकतो, मी कट केलं ते डायरेक्ट लॉग आउट झालं असेल, मी डायरेक्ट वरून कट केलं. सो हे वेब बेस्ड वर्जन आहे, तुम्हाला कुठलंही सॉफ्टवेअर वगैरे काही एक डाउनलोड करायचे असे ते गरज नाही आहे. ओके दिस इज वेब बेस्ड वर्जन. ओके एक्झॅम्प. सो आता बघा आपल्याला काय टाईप करायचं आहे, वरती URL मध्ये बघा. ओके तुम्ही ते बघू शकता. हे चेंज पासवर्ड आहे trade.angelbrooking.com किंवा angel1.com. तुम्ही आता मी ऐकून घ्या, इथे तुम्ही trade.angelbrooking.com जर टाकलं ना आणि तुम्ही एंटर केलं तर ते डायरेक्टली angel1.in येतं. तर तुम्हाला काय टाईप करायचं आहे, मी जरी आता इथे बघा मी परत घेतो, मी ते मी फ्रेश पेज घेतो, मी ते डिलीट मारतो. हे नीट लक्षात ठेवा, मी trade.angel1.in ट्रेड परत बघा https ओके आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता trade.angelone.in जे आहे तसं तुम्ही लिहून घ्या. थोडं थांबतो. ओके आणि मी इथे एंटर करतो. trade.angelone.in जरी टाकलं तरी तुम्हाला येईल. इथे बघा एंटर केल्यानंतर इथे बघा माझा इथे आता आहे ना, मी इथे माझा आयडी पासवर्ड ऑलरेडी क्रिएट केलेला आहे. तुम्ही तिकडे समोर तुम्हाला येतं, तुम्ही तिकडे आयडी टाकू शकता, तुम्ही तिकडे फॉरगेट पासवर्ड वगैरे करू शकता, फॉरगेट पिन, फॉरगेट पासवर्ड, तुम्हाला सगळं बघून कळेल. नाही कळलं तर माझी टीम तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. आता मी ऑलरेडी माझं केलं क्रिएट केलेलं आहे. ओके तर मी इथे माझा जो 4 डिजिटचा माझा हे आहे पासवर्ड तुम्ही इथे टाकतो. आणि मी एंटर करतो. ओके मी तुम्हाला परत एकदा दाखवतो हाऊ टू हे मी आता विंडोज मधनं मी लॉग आउट करतो. ओके परत एकदा दाखवतो. trade.angel1.in वरती जातो मी. फटाफट होतं, फास्ट होतं, एकदम फास्ट होतं. आणि मी ते लॉग इन करतो, माझा पासवर्ड टाकतो आणि मी लॉग इन करतो आणि एंटर करतो मी. आयडी तुम्हाला आलेला असतो, पासवर्ड तुम्ही जनरेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला असा प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी दिसतो. ओके आणि फार फास्ट आहे, तुम्हाला अशा प्रकारचा काही इंटरफेस त्या ठिकाणी दिसतो. आणि बाय डिफॉल्ट चार्ट ओपन होतो, ज्याच्यावर तुम्ही क्लिक करून ठेवले असेल त्याचा बाय डिफॉल्ट चार्ट ओपन होतो. पहिलं म्हणजे मला तुम्हाला सगळं वरून दाखवायला आवडेल की इथे काय काय दिसतंय तुम्हाला समोर. फटाफट तुम्हाला दाखवायला आवडेल. इथे बघा इथे स्पॉट सेन्सेक्स दिसतंय. ओके फ्युचर्स नाही, स्पॉट आहे, आपण दोन्ही शिकलो राईट, स्पॉट आणि फ्युचर्स. ओके जे ऍक्च्युअल ऍव्हरेज आहे ज्याच्यावर आपण ट्रेडिंग बिटिंग काय करू शकत नाही. आणि तसं इकडे निफ्टी देखील दिसतोय राईट, जो आज आजच्या डेटमध्ये -0.97% डाऊन आहे. त्याचा चार्ट बघायचा इथे बघा, त्याच्यावर क्लिक केल्यावर इकडे बघा तुम्हाला डायरेक्ट चार्ट ओपन होतो. इथे बघा खाली डायरेक्ट चार्ट ओपन होईल निफ्टीचा विथ इंडिकेटर, जे तुम्ही सेट केलेले आहेत ते विथ इंडिकेटर तुमचा चार्ट जो आहे तो या ठिकाणी ओपन होईल. ओके त्यानंतर इथे बघा, इथे तुम्ही इथे तुम्हाला मॅनेज इंडायसेस, तुम्ही इंडेक्स मॅनेज करू शकता. तुम्हाला मी पिन करून ठेवलं निफ्टी सेन्सर, पिन केलं तुम्ही बँक निफ्टी, इंडेक्स, फिन निफ्टी, हा गुजरातचा निफ्टी आहे, हे काही बघायची गरज नाही आहे. ओके बाकी कुठले काय बँक निफ्टी आहे काय बाहेर तिकडे पिन करू शकता तुम्ही जे जे पाहिजे ते. ओके मी ते सध्या इथे दोन पिन करून ठेवले जे आपण रेग्युलरली बघतो, निफ्टी अँड सेन्सेक्स. ओके लेफ्ट साईड वरती येतो मी पण त्या, आणि इथे चार्ट वरती पण येतो. त्याच्या आधी इथे वरती वरती मला काय काय दिसतंय ते मी बघतो. इथे हे दाबायची गरज नाही आहे. अच्छा इथे होम मध्ये जाऊ शकता तुम्ही, होम मध्ये हे तुम्हाला सगळे इथे दिसतात, हे तुम्ही स्वतःहून बघू शकता. दिस आर नॉट रिक्वायर्ड, म्हणजे तुम्ही ह्याच्यात आम्ही कधी घुसत पण नाही आणि नको त्या गोष्टी दाखवत बसणार नाही तुम्हाला. सो दॅट विल नॉट वेस्ट आवर टाइम आणि ना देर विल बी नो कन्फ्युजन ऑल्सो. ज्या इम्पॉर्टंट गोष्टी त्याच दाखवतो. इकडे बघा तुम्हाला इथे वॉच लिस्ट वरती शिफ्ट करायचं आहे, म्हणजे वॉच लिस्ट वरती क्लिक करा, वॉच लिस्ट आणि चार्ट तुम्हाला इकडे दिसतं. ओके त्यानंतर इथे इथे बघा तुम्हाला पोर्टफोलिओ, आता आपला पोर्टफोलिओ खाली आहे कारण आपण सगळे शेअर्स विकलेले आहेत राईट. तर इथे आता नवीन पोर्टफोलिओ आपण लवकरच बिल्ड करू जेव्हा मार्केट स्टेबल असेल. आज पण मार्केट भरपूर ह्याने डाऊन झालं राईट. सेन्सेक्स बघा तुम्ही -7 सव्वा 700 पॉईंटने ऑलमोस्ट डाऊन आहे निफ्टी.
ऑलमोस्ट 1200 पॉईंटने डाऊन आहे, राईट? सो त्यामुळे मार्केट स्टेबल असेल त्याच्यानंतर आपण इन्व्हेस्टमेंट चालू करू. त्याचं प्रॉपर अनालिसिस मी लवकरच करणार 1-2 दिवसात, त्यानंतर तुम्हाला अपडेट होईल, राईट? सो आता बघा इकडे, आता तुम्ही बघू शकता इकडे आहे, तुम्हाला पोर्टफोलिओ जर बनवायचा आहे, पोर्टफोलिओ इकडे तुम्हाला दिसेल जो असतो पोर्टफोलिओ, आणि लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला लाईव्ह मध्ये वर खाली होताना तुम्हाला पोर्टफोलिओ या ठिकाणी दिसतो. त्यानंतर इथे ऑर्डर्स मध्ये बघा, इथे ऑर्डर्स मध्ये तुमच्या सगळ्या ऑर्डर्स दिसतात, हे आपण नंतर बघणार आहोत. इथे माझं प्रॉफिट लॉस जे काय आज प्रॉफिट आहे हे सगळं दिसतंय, हे सगळं आपण बघणार आहोत. हे प्रॉपरली ऑर्डर बुक वगैरे सगळं आपण नंतर तर चेक करणार आहोत, इथे पूर्ण बघणार आहोत. ओके, इथे त्यानंतर इथे बघा तुम्हाला राईट साईडला तुमचं अकाउंट दिसतं. इथे बघा माझं नाव दिसतंय शशांक रावले, बॅलन्स इकडे दिसतंय 15,43,000, आणि आजचा जो प्रॉफिट असेल तो मला उद्या ऍड होऊन येईल. ओके, त्यानंतर इकडे माझी माझी ट्रेडिंगची हे आहे बॅलन्स आणि समरी सगळे इकडे दिसेल मला क्लिक करून. ओके, लॉग आउट इकडनं मी करू शकतो, बाकी सेटिंग पाहिजे तर इकडनं करू शकतो. इथे काय सेटिंग काय जायची गरज नाही तुम्हाला. ओके, इथे काही करायची गरज नाही, उगीच सेटिंग उगीच काही खराब करायची नाही, जे आहे ते आहे. फंड विड्रॉ करायचं आहे तर विड्रॉवर बटन दाबतो, फंड ऍड करायचं आहे तर मी ऍडवर बटन दाबतो. फंड ऍडवर मी क्लिक केलं, विड्रॉ तर तुम्हाला कळूनच जाईल माझी जी बँक आहे लिंक. ओके, त्याच्या थ्रू मी फंड जो आहे तो मी ऍड करू शकतो. इथे बघा युपीआय थ्रू करू शकता, नेट बँकिंग सगळं ऑप्शन आहे, तुम्हाला इझिली कळेल सगळं बघून. ओके, ऑनलाईन आणि जी जे अकाउंट तुमचं लिंक आहे, जसं माझं बघा SBI मध्ये अकाउंट आहे, राईट? आणि मे बी अजून कुठल्या असेल, आता माझं SBI मध्येच अकाउंट आहे पण दुसऱ्या कुठल्याही बँकेत समजा असेल, हा त्या 2-3 बँका तुम्ही लिंक करू शकता, 2-1 बँक कंपनी लिंक करू शकता. ओके, पण जर तुमची एकच बँक लिंक आहे, ज्या जी बँक लिंक आहे त्यातनंच तुम्हाला ट्रान्झॅक्शन करायचं. समजा एक्झाम्पल घ्या, माझं SBI मध्ये आणि ICICI मध्ये दोन ठिकाणी अकाउंट आहे, पण माझी लिंक SBI चा आहे तर मी SBI मधनच ट्रान्झॅक्शन करू शकतो. ICICI मधनं ट्रान्झॅक्शन स्ट्रिक्टली मी करू शकत नाही, कारण एंजेलला कळणारच नाही की कुठून आले पैसे ते, राईट? सो जे अकाउंट लिंक आहे, सो एंजेलला कळतात, ते पैसे लगेच अपडेट होतात, लगेच तुम्हाला रिफ्लेक्ट झालेले दिसतात पैसे विदिन सेकंड्स. ओके, सो ते प्लीज लक्षात ठेवा, दुसऱ्या कुठल्या बँकेतनं करू नका. ओके, आणि तसं पण इथे जे लिंक आहे अकाउंट टेस्ट तुम्हाला इथे दिसणार, एक्स्ट्रा अकाउंट तुम्ही लिंक केलं त्यातनं देखील तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता. नेट बँकिंग आहे, UPI, सगळे ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. जर कोणाचं नेट बँकिंग चालू नसेल सहसा प्लीज नेट बँकिंगच वापरा. इथे अमाऊंट एंटर करायची, इथे बघा जे काय आहे ते अमाऊंट तुम्ही इथे एंटर करू शकता, वॉट एव्हर द अमाऊंट मे बी. पण जर लक्षात घ्या, जर तुमचं हे लिंक नसेल म्हणजे अकाउंट म्हणजे तुमचं ऑनलाईन बँकिंग चालू नसेल, सो तुम्ही बँकेत जाऊन पण तुम्ही NEFT करू शकता. ओके, पण इट्स अ व्हेरी लेंदी प्रोसेस, एकदमच कोणाचा इश्यू असेल तर करायचं आहे. ओके, सो बँकेत जाऊन तुम्ही NEFT करू शकता. ते बँकेचं डिटेल्स कुठल्या याच्यावर ते तुम्हाला करायचं आहे, सेम बँकेचे डिटेल्स जे आहेत हे तुम्हाला माझ्या टीमकडनं मिळतील. ओके, पण लक्षात घ्या की भले बँकेचे डिटेल्स तुम्हाला माझ्या टीमकडनं मिळतील, पण त्याच्यामध्ये आहे ना बाकी सगळं तुम्हाला कळेल, पण त्याच्यामध्ये स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचं जे अकाउंट आहे एंजल वनचं, त्याच्यामध्ये जो अकाउंट नंबर आहे तो कसा असतो तुम्हाला दाखवतो मी, सो दॅट कुठे कन्फ्युजन, माझी टीम तर सांगेलच तुम्हाला, पण जरी टीमने नाही सांगितलं तरी तुम्हाला कुठे कन्फ्युजन असलं पाहिजे. अकाउंट नंबर जो असेल तिकडे लिहिलेला असेल 99 कॅप 99, हे सगळ्यांना कॉमन आहे सगळ्या क्लायंट्सना. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांनी ब्रॅकेट मध्ये लिहिलं असणार क्लायंट कोड, असं त्याने लिहून दिलं असणार, असं त्याने लिहून दिलेलं असणार. म्हणजे काय, तर तुम्हाला काय करायचं आहे की 99 कॅप 99 टाकायचं आहे, आणि तुमचा जो काय क्लायंट कोड आहे तो विदाउट स्पेस कॅपिटल लेटर्स मध्ये, म्हणजे एक्झाम्पल घ्या मी आता हे क्लायंट कोड तिकडे असं लिहून दिलं, म्हणजे तुम्ही क्लायंट कोड टाका असं बोलताय ते. माझा माझा आहे, माझा क्लायंट कोड आहे S.26575, आताच तुम्ही पाहिला हा माझा क्लायंट कोड आहे. ओके, सो मी काय लिहिलं, एस फॉर शशांक आणि 1265 हा म्हणजे तुमचं नावाचं पहिलं इनिशियल असतं जे काय असेल ते, तुमचं एखादं नाव अभिषेक असेल तर ए असेल तिकडे, आणि जो काय नंबर असेल हा माझा नंबर आहे म्हणजे क्लायंट कोड आहे 1265 75. तर मी काय केलंय बघा, विदाउट स्पेस 99 कॅप 99 S.26575 या अकाउंट वरती मी पैसे पाठवतो जे काय माझी अमाऊंट असेल ती. ओके, आणि एनजीओ वाला बरोबर कळतं की डॉक्टर शशांक रावलेच्या अकाउंट मधून पैसे आलेले आहेत, ते बरोबर माझ्या अकाउंटला क्रेडिट करणार. ओके, आणि जरी क्रेडिट नाही आले तरी ऑफिसला फोन करा, माझी टीम सगळं बघून घेते, तुम्ही ते जे काय पेमेंट स्लिप वगैरे पाठवू शकता, अपडेट होऊन जाईल, काय इश्यू नाही आहे. पण अगेन भले तुम्ही बँकेतनं तुम्ही ट्रान्सफर करताय, जी बँक लिंक आहे एंजल वनशी, तुम्हाला भले ऑनलाईन बँकिंग चालू असो नसो पण तुम्ही अकाउंट ओपन करताना बँक स्टेटमेंट येतात, राईट? सो ती बँक लिंक होते, जी बँक लिंक आहे त्यातनं स्ट्रिक्टली ट्रान्झॅक्शन करायचं आहे. तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या बँकेतनं गेले तर ते भरपूर म्हणजे परत ते ट्रान्सफर करायला खूप इश्यू होईल, तर प्लीज तेवढं नीट लक्षात ठेवा. आणि लक्षात घ्या, असं तुम्ही जर ट्रान्सफर केलं 99 कॅप 99 आणि क्लायंट कोड, सो एनजीओला कळतं की बरोबर डॉक्टर शशांकच्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत, म्हणजे ते अपडेट करतात, नाही तर बाकी ब्रोकर्स कडे काय की तुम्हाला परत तिकडे स्लिप तुम्हाला मेल करावं लागते, ती लोक चेक करणार,
कन्फर्म करणार, नंतर फंड ऍड करणार, इट वुड टेक अ लॉट ऑफ टाइम, राईट. ही स्पेशली पर्सनलाइज कस्टमाइज सर्व्हिस आहे फ्रॉम एंजल वन. ओके, ज्या बेनिफिट जर तुम्ही बँकेत जाऊन, बाकी तुम्हाला डिटेल्स आहेत, आयएफएससी कोड, नंतर मग ब्रांच आणि कुठल्या नावाने, त्याचे सगळं तुम्हाला बघून कळेल. पण अकाउंट नंबर मध्ये लोक कन्फ्यूज होतात, मी तुम्हाला म्हणतो सगळे डिटेल्स तुम्हाला माझी टीम देईल. बाकी तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करताय तर त्याचं काही इश्यू नाही आहे, इट्स व्हेरी इझी. परत आता आपण आपल्या ह्याच्याकडे जाऊया, सॉफ्टवेअरकडे जाऊया, वेब वर्जन कडे जाऊया आपण. ओके, तो अशा प्रकारे तुम्ही जो आहे फंड या ठिकाणी ऍड करू शकता, आणि जो फंड विड्रॉ करायचा आहे तुम्ही ते विड्रॉचं बटन दाबा. राईट, आता जी अमाऊंट आहे बाई ते लिहिले, माझी टोटल अमाऊंट आहे 15,43,253.68. रिलीजेबल अमाऊंट पण तेवढीच आहे, सेम अमाऊंट आहे. अनसेटल बॅलन्स 0 आहे. जर मी आजच शेअर विकले असेल, आता बघा हे आजचं जे प्रॉफिट आहे ते मला उद्या दिसणार, अजून नाही दिसणार मला. राईट, मला जे हे कॉन्ट्रॅक्ट नोट आला असेल आता रात्री येईल, त्याच्यामध्ये मला दिसेल प्रॉफिट जे उद्या सकाळी माझ्या ह्याला ऍड होऊन येईल. ओके, पण इथे अनसेटल काय नाही, जो अनसेटल्ड असेल, ज्याला आजच शेअर विकले असेल, थोडा जवळपास 80% आजच सेटल होतात, 20% नेक्स्ट डे सेटल होतात. तो 20% जे तुम्हाला नंतर दिसेल, पण जे रिलीजेबल अमाऊंट आहे तुम्ही ते टाकू शकता, जी काही अमाऊंट आहे. आणि तुम्ही तुम्ही ते जे आहे कुठल्या बँकेला पाहिजेत, जर आता माझी एकच बँक आहे, अनेक अकाउंट, 2-3 अकाउंट असते, तर इकडे मी सिलेक्ट केलं असेल ह्या अकाउंटला पाहिजे, ते लिहिले बघा. इफ यू रिक्वेस्ट अ विड्रॉल नाव, द एस्टिमेटेड क्रेडिट टाइम विल बी 11:30 AM ऑन 9th of February, ओके, 2024. आज आपण जे आहे घेतोय, आज आज आहे 8th of February. ओके, सो हे तुम्हाला उद्या सकाळ दुपारपर्यंत हे पैसे हे येतील. सो इट्स अ व्हेरी फास्ट सर्व्हिस. ओके, सो तुम्हाला ते काय दॅट इज दॅट यू डोंट नीड टू वरी, एकदम फास्ट एका दिवसात ते तुम्हाला पैसे हे येतात, एवढी फास्ट ही सर्व्हिस या ठिकाणी तुम्हाला मिळते. सो हे सगळं तुम्हाला जे हे लेफ्ट साईडला दिसतं. आता आपण चार्ट कडे जाऊया. ओके, चार्ट वरती काय दिसतं ते बघण्याआधी, ओके, ओके, सो आता बघा मी ते काय काय करतोय. आता पहिलं म्हणजे मला इथे स्ट्रिप्स ऍड करायचे, हे मी सगळे डिलीट मारतो, फक्त ट्रेंड ठेवतो, बाकी ना बघा. आता मी ऑलरेडी स्ट्रिप्स ऍड केलेले आहेत, त्या मी आधी डिलीट मारतोय, तेव्हा रिमूव्ह फ्रॉम वॉच लिस्ट. मी इथे पहिलं म्हणजे लक्षात घ्या, मी इथे वॉच लिस्ट क्रिएट केलेली आहे. वॉच लिस्ट कशी क्रिएट करायची ते सांगतो आधी तुम्हाला. लेफ्ट साईडला त्याचा स्पेस आहे, वॉच लिस्ट पहिली क्रिएट करते, नंतर मग वॉच लिस्ट मध्ये तुम्हाला शेअर्स ऍड करायला लागतात. इथे बघा माझ्या 5 वॉच लिस्ट आहेत, डॉक्टर शशांक, शशांक एफ, F1, एफ मीन्स F01 म्हणजे काय, फ्युचर्स, एफ फॉर फ्युचर्स ची लिस्ट 1, फ्युचर्सची लिस्ट 2, 3, 4 अँड 5. फ्युचर ऑप्शन मध्ये जे आहे FO मीन्स फ्युचर ऑप्शन, ओके, FO4 फ्युचर ऑप्शन मध्ये अशा घ्या, जवळपास 190 कंपन्या आहेत. सो एका वॉच लिस्ट मध्ये जवळपास 50 कंपनीज ऍड होतात. तर इथे बघा हे 50 50 50 म्हणजे हे किती झाले तुमचे, आता ऍक्च्युली 3 मध्ये 50 50 150 आलेत, आणि चौथ्यामध्ये 50 नाही, जवळपास 35 40 40 एक असतील. सो जवळपास असे 190 झालेले आहेत 4 लिस्ट मध्ये. आणि 5वी जी आहे हे मी सेपरेट ठेवलेली आहे, मला सिलेक्ट केलेले शेअर्स तिकडे मी शॉर्टलिस्ट केलेले शेअर्स जे आहेत त्या ठिकाणी मी तिकडे वेगळे सेग्रेट करून ठेवतो, तर ती वेगळी लिस्ट या ठिकाणी मला दिसते. ओके, ती पहिलं म्हणजे लिस्ट बनवायची कशी ते इकडे तुम्हाला दाखवतो मी. अच्छा, मी वॉच लिस्ट एक्सपांड पण करू शकतो, इथे मी एक्सपांड करतोय बघा, मस्त पूर्ण वॉच लिस्ट एक्सपांड झाली. एक्सपांड करण्याआधी ऍड कशी करायची ते दाखवतो, नंतर मग एक्सपांड केल्यावर मला त्याच्यात काय काय दिसतं हे देखील मी तुम्हाला दाखवतो. इथे बघा मी सेटिंग मध्ये जातो, मॅनेज वॉच लिस्ट. आता मी डिलीट करत बसून इथे बघा मी हे डिलीट मारू शकतो. ओके, आणि आता मला नवीन ऍड करायला वाव नाही आहे, कारण इथे 5च वॉच लिस्ट आपण बनवू शकतो. सो मी 5च वॉच लिस्ट बनवलं आहे, तर इथे तुम्हाला सगळं कळेल. मॅनेज वॉच लिस्ट मध्ये तुम्हाला जे आहे, तुम्हाला आता डिलीट मारली तर नवीन क्रिएट न्यू वॉच लिस्ट वगैरे सगळं येईल तुम्हाला इथे ऑप्शन. आता मला इथे येत नाही ऑप्शन, इथे बघा खाली ऑप्शन आहे बघा, क्रिएट क्रिएट वॉच लिस्ट, यू कॅन सी इथे खाली तुम्हाला क्रिएट वॉच लिस्ट इथे ऑप्शन या ठिकाणी आहे. तर मी क्रिएट केलं तर वॉच लिस्ट, जसं मी माझं नाव दिलं डॉक्टर शशांक, मी माझं नाव दिलेलं आहे तिकडे, आणि FO1 FO2 वगैरे दिलं आहे, तुमच्या हिशोबाने तुमचं नाव तिकडे त्या वॉच लिस्टला तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता. ओके, जे काय असेल ते इकडे क्रिएट वॉच लिस्ट करायचं. वॉच लिस्ट एकदा बनली, जसं आता इथे बघा मी इथे पर सेटिंग बंद करतो. ओके, इव्हन इथे एकदा वॉच लिस्ट बनली, इथे बघा इथे पण तुम्ही आहे ना इथे तुमचं इथे पण बाकी पण सेटिंग तुम्हाला इथे बाय टाईम, इक्विटी, फ्युचर, जे काय तुम्ही फिल्टर सेटिंग तुम्ही लावू शकता, इथे काही तुम्हाला हात लावायची गरज नाही, तुम्हाला ते सेटिंग बघून कळेल, इझिली कळेल तुम्हाला. सॉर्ट कशापासून करायचं हे बाय डिफॉल्ट असतं, तुम्ही चेंज करू नका, पण तुम्हाला बघून कळेल.
सगळं काय काय आहे ना, म्हणजे आता ते एक्सप्लेन करत बसत नाही तुम्हाला, अगे ए टू झेड पासून का झेड टू ए पासून सगळं दाखवते तुम्हाला, पण हे काय सेटिंग एवढं चेंज करत बसायची गरज नाही, ते ऑली ट्रेड करा, पैसे कमा चांगले. आता लक्षात घ्या, मी इथे हे शेअर्स यांना डिलीट मारतो मी, इथे बघा मदर सुमी, फक्त ट्रेंड आणि हे ठेवतो मी, बी सॉफ्ट पण डिलीट मारतो कारण हा करेक्शनला होता, आणि सिपला पण डिलीट मारतो. इथे पाहिलं का, इथे बघा इथे डिलीट्स आहे, दिस इज रिमूव फ्रॉम वॉच लिस्ट, इकडे हे बाकी बाय सेल. ओके, तुमचं हे मार्केट डेप, मार्केट डेप म्हणजे इथे बघा हे मार्केट डेपला तुम्ही इथे, हे पण मी फंक्शन त्यांना सांगितलं मार्केट डेप साठी, तुम्ही इथे बघू शकता की ऍप इथे तुम्ही जे आहे इथे F6 तुम्हाला दाबायचं आहे मार्केट डेप साठी, किंवा तुम्ही इथे मार्केट डेप इथे तुम्हाला दिसतं, याच्यावरती क्लिक केलं तर मार्केट डेप वरती येतो मी, मार्केट डेप पण तुम्हाला दाखवतो मी प्रॉपरली, पण त्याच्या आधी मला वॉचलिस्ट वरती राहू दे. इथे बघा ओके, तर डिलीट करायला जसं म्हटलं तुम्हाला मी, ते ऑप्शन असतं इथे. आता मी तीन हे ठेवतोय, नेस्ले आणि ट्रेंड आणि निफ्टी तर असायलाच पाहिजे आपल्याकडे, राईट? निफ्टी, कारण निफ्टी बघितल्याशिवाय आपण ट्रेड टाकत नाही, म्हणून मग निफ्टी इथे मी कंपल्सरी ठेवतोय. आता लक्षात घ्या मी काय केलंय बघा इकडे, आता इथे वॉचलिस्ट मध्ये शेअर्स ऍड आहेत, पण जेव्हा तुम्ही वॉचलिस्ट क्रिएट करता असं म्हटलं ना, मग क्रिएट करा वॉचलिस्ट, राईट? क्रिएट न्यू, इथे पण आहे बघा ऑप्शन क्रिएट न्यू वॉचलिस्ट, इथे पण तुम्ही करू शकता. तर ती वॉचलिस्ट क्रिएट होते, त्याचं नाव पण दिसतं तुम्हाला, जसं मी ते क्लिक केल्यावर तुम्हाला इथे नाव वगैरे जे काय आहे ते बघा इथे दिसतंय, पोझिशनल ट्रेड असं मी नाव दिलं त्याला, सो नाव दिसतं, पण ती वॉचलिस्ट एम्प्टी असते, तुम्हाला त्यामध्ये शेअर्स जे आहेत हे तुम्हाला ऍड करावे लागतात. ओके, ते शेअर्स ऍड कसे करायचे दाखवतो, आणि नंतर मग तुम्हाला मी इथे जे आहे मार्केट डेप्थ आणि एक्सपांड केल्यावर काय दिसतं ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. शेअर्स कसं ऍड करायचं हे आपण बघूया, हाऊ टू ऍड दी शेअर्स. सो इथे लक्षात घ्या, इथे बघा लिहिले बघा स्टॉक फ्युचर ऑप्शन सगळं आपण टाकू शकतो. मी एक्झाम्पल घेतो, मी काही शेअर्सची नावं टाकतो, मी इथे टाकतो मी HCLTech. अच्छा लक्षात घ्या की आता या कंपनीचं नाव आहे HCL टेक्नॉलॉजीज लिमिटेड, पण त्याचा शॉर्टकट की म्हणजे त्याला आपण बोलतो सिक्युरिटी सिम्बॉल. ओके, सिक्युरिटी सिम्बॉल जो आहे तो आहे HCLTech. जर मला सिक्युरिटी सिम्बॉल माहिती आहे तर मी सिक्युरिटी सिम्बॉल टाकू शकतो, अदरवाईज नाही माहिती तर मी पूर्ण शेअरचं नाव टाकेन. तुम्ही HCL टाकलं आणि पुढे टाकत गेलं तर ते आपोआप खाली ते तुम्हाला सर्च मध्ये दिसतं. ओके, आता HCLTech टाकल्यानंतर इथे बघा मला भरपूर ऑप्शन दिसतात, NSE, BSE, NSE FO, NSE FO आहे, आणि ते लिस्ट दिसतात तुम्हाला. पहिला एक एक एक्सप्लेन करतो. NSE म्हणजे काय, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, ज्याच्या आपण ट्रेडिंग करतो, म्हणजे कॅश मार्केट झालंय. ओके, BSE बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, ज्याच्यामध्ये भले कॅश मार्केट आहे पण आपण BSE मध्ये ट्रेडिंग करत नाही, तुम्हाला ऑलरेडी शिकवलंय. NSE FO ही फेब्रुवारी, आता फेब्रुवारी 2024 मध्ये आपण सेशन घेतोय, राईट? सो ही लेटेस्ट करंट कॉन्ट्रॅक्ट आहे. सो NSE फ्युचर ऑप्शन करंट कॉन्ट्रॅक्ट, नंतर मग त्याच्या नेक्स्ट मंथ आणि त्याच्या नेक्स्ट मंथ, तीन कॉन्ट्रॅक्ट असतात. ओके, NSEचे. ओके, आणि तर आणि नंतर हे हे ऑप्शन आहे, ऑप्शन आपण बघतच नाही, राईट? तर हे जर तुम्ही फ्युचर्स मध्ये ट्रेडिंग करताय तर करंट कॉन्ट्रॅक्ट जो फेब्रुवारी तोच घ्यायचा आहे, मार्च एप्रिलचे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे नाहीये. ओके, आणि BSE तर करायचंच नाहीये, राईट? फ्युचर्स मध्ये नंतर येऊया आपण, पण इथे बघा आता मी NSE कॅश मार्केट टाकतोय, मी ते क्लिक करतो, हा झाला ऍड. क्लिक केल्यानंतर लगेच सटकन ऍड झाला HCLTech. तसं लार्सन अँड टुब्रो ला बोलला तर LT, तसं LT टाकलं तर इथे बघा लार्सन अँड टुब्रो आलं आणि पहिलंच NSE, क्लिक ऍड झाला. तसं इन्फोसिस ला बोलला तर INFY, इन्फी, इन्फोसिस पूर्ण नाव आहे इन्फोसिस लिमिटेड. जर मला शॉर्टकट की माहिती आहे, सिक्युरिटी सिम्बॉल माहिती आहे, तर मी इन्फी टाकतो, नाही माहिती असं इन्फोसिस पूर्ण टाकेन, ते आलं क्लिक करतो. अजून एक घेतो मी डाबर, डाबर लिमिटेड नाव आहे, डाबर इंडिया लिमिटेड, DABUR, नुसतं डाबर टाकलं तरी डाबर इंडिया लिमिटेडचा शेअर इथे मला दिसतो, क्लिक. ओके, असे मी हे शेअर्स ह्या ठिकाणी ऍड करत जातो. ओके, आता एवढेच ऍड करतोय मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने बाकी पुढचे ऍड करू शकता. जवळपास या ठिकाणी 50 शेअर्स एका लिस्ट मध्ये ऍड होतात. ओके, आता हे तुम्ही अशा प्रकारे लिस्ट बनवू शकता. आता मी एकच दाखवले, असे तुम्ही 5 लिस्ट बनवू शकता. इथे मी आता तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून एक लिस्ट दाखवली. इथे बघा, इथे तुम्हाला काय काय दिसतंय बघा, शेअरचं नाव दिसतंय, शॉर्टकट की दिसतंय, पूर्ण नाव दिसत नाही एकदा ऍड केल्यानंतर, शो म्हणजे तुमचं सिक्युरिटी सिम्बॉल दिसतो तुम्हाला, आणि एक्सचेंज दिसतं NSE का BSE, कारण लोकांना कन्फ्युज नको व्हायला, म्हणून एक्सचेंज कंपल्सरी दिसतं. इकडे तुम्हाला क्लोजिंगचा आता रेट दिसतोय. ओके, त्याच्यानंतर मग किती पर्सेंटनी मायनस किंवा प्लस आहे ते दिसतं, किती रुपयांनी मायनस किंवा प्लस आहे ते तुम्हाला इथे दिसतं, बाय सेल्स ऑप्शन आहे, मार्केट डेप्थ इथे दिसतं. इथे ऑप्शन चेन बघायचं नाही, आपण ऑप्शन करत नाही, ऍड फ्लॅग काही गरज नाही, डिलीट मारायचं डिलीट मारू शकता. ओके, आणि इथे बाकी पण हे ऑप्शन आहे पण ते बघायची गरज नाही तुम्हाला.
तिकडे मार्केट डेप्थ मध्ये तुम्ही ज्यावेळी जाता त्यावेळी बघा इथे काय काय दिसतं. परत अगेन स्टॉक प्राइस किती पर्सेंट, किती रुपयाने डाऊन आहे, किती पर्सेंटने डाऊन आहे, बाईंग सेलिंग ऑप्शन त्याला, आणि हा स्टार मार्क केलेला आहे. ओके हे तुम्ही ऍड केलाय म्हणून तो स्टार मार्क दिसतोय. इकडे तुम्हाला टोटल नंबर ऑफ बाय क्वांटिटी सेल क्वांटिटी दिसतं, आता 0-0 आहे. पण हे अगेन तुम्हाला काही कामाला येत नाही, काय बघायची गरज नाही, जे गरज नाही ते मुळीच दाखवत बसणार आहे तुम्हाला. त्याचा इथे बघा हे ओपन हाय लो क्लोज इकडे दिसतोय. आपण बोललो ना हे ओपन आणि हाय सेम असेल तर डाऊन ट्रेंड, ओपन अँड लो सेम असेल तर अप ट्रेंड, तर इथे सगळं ते दिसतं तुम्हाला. त्यानंतर इकडे बघा तुम्हाला अदर डिटेल्स मध्ये तुम्ही गेलात, मी अदर डिटेलवर क्लिक करतो मी इथे. सो इथे मी त्याला एक्सपॅन्ड करतो, एक सेकंड. सो इथे बघा खाली तुम्हाला दिसतंय बघा अदर डिटेल मध्ये, अदर डिटेल्स मध्ये ऍव्हरेज प्राइस म्हणजे एटीपी, हा आपण शिकलोय बघा, तो फक्त निफ्टीला लागतो एटीपी, शेअर्सला गरज नाही आपल्या टेक्समध्ये. ऍव्हरेज प्राइस, व्हॉल्युम किती आहे, व्हॉल्युम हे दिसतंय, प्रिव्हियस क्लोज काय होता, अगे हे लास्ट ट्रेडेड प्राइस, लास्ट ट्रेडेड टाइम LTT तो काय होता, अगे त्याच्यानंतर UC LCEL अगे म्हणजे काय, तर अपर अपर सर्किट लिमिट, LCL मीन्स अपर लो सॉरी LCL मीन्स लोअर सर्किट लिमिट, एक सेकंड. LCL मीन्स एक सेकंड होल्ड करा, मी करणार काही पार्टिसिपेंट मी ऍड करतोय अजून. ओके LCL मीन्स लोअर सर्किट लिमिट किती आहे तर 483.70, आणि UCL म्हणजे अपर सर्किट लिमिट तो आहे 591, म्हणजे मग कालच्या क्लोजिंग पासून 10% खाली किंवा 10% वर गेला तो शेअर, किंवा काही शेअर्स ना 5% पण असतात छोट्या शेअर्स ना, तर ट्रेडिंग तिकडेच थांबवतात. 52 वीक हाय आणि 52 वीक लो, 52 वीक म्हणजे एक वर्षाचा हाय आणि एक वर्षाचा लो इकडे तुम्हाला या ठिकाणी दाखवतं. सो हे सगळं तुम्हाला मार्केट डेप मध्ये दाखवतो, आणि तसंच इकडे तुम्हाला ओव्हरव्ह्यू, आता आपण घेतलंच तर ओव्हरव्ह्यू पण दाखवतो, ओव्हरव्ह्यू सेमच आहे म्हणून मी तुम्हाला पटकन दाखवतो, म्हणजे नाही तुम्हाला ते परत एक्सप्लेन करावं लागलं असतं. ओके ओव्हरव्ह्यू मध्ये बघा तुम्ही, ओव्हरव्ह्यू मध्ये ओपन आहे, लो क्लोज दाखवतो, ऍव्हरेज प्राइस, व्हॉल्यूम, ओपन इंटरेस्ट बघायची गरज नाही, बाय प्राइस, सेल प्राइस, बिड आस्क रेट दाखवतो तुम्हाला, अपर सर्किट, लोअर सर्किट, 52 वीक्स हाय लो, हे सगळं दाखवतो तुम्हाला, नथिंग एल्स. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे हे बाकी बघायची गरज नाही तुम्हाला, इट्स नॉट युजफुल. ओके तर सेम तुम्हाला इथे ओव्हरव्ह्यू म्हणजेच तो मार्केट डेप्थ आहे, आणि बाकी सगळ्या गोष्टी काय बघायची गरज नाही इकडे, टेक्निकल विक्निकल काही बघू नका, उगीच नको त्यामध्ये घुसून बसायचं नाही. ओके सो हे सगळं तुम्हाला दिसतं. त्याचबरोबर तुम्ही इथे ह्याला जर एक्सपॅन्ड केलं, इथे बघा तुम्ही एक्सपॅन्ड केलं तर इथे बघा लास्ट ट्रेडेड प्राइस किती पर्सेंटनी हे किती रुपयांनी वर खाली गेला, किती पर्सेंटनी वर खाली गेला, बिड प्राइस आज पाहिजे, बाय रेट, सेल रेट, व्हॉल्यूम किती होता त्यामध्ये, ओके त्याच्यात ओपन कितीला झाला, प्रिव्हियस क्लोज काय होता, हाय लो, ओके सगळं तुम्हाला दिसतं या ठिकाणी. आणि एक सेकंड ओके सो इथे बघा इथे तुम्हाला हाय लो ना, अपर सर्किट लिमिट, लोअर सर्किट लिमिट, हे त्या सेम गोष्टी इथे मार्केट डेप वाल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे एक्सपॅन्ड केल्यावर दिसतात, इथे मी जे वरती मी एक्सपॅन्ड केलं. ओके आता मी परत मी हे करतो, कोलॅप्स करतो त्याला वॉच लिस्टला, तशी मी कोलॅप्स करतो, परत मी इथे ओव्हरव्ह्यू वरती आलो बघा. तर अशा प्रकारे मी जे वॉच लिस्ट मी या ठिकाणी ऍड करू शकतो. ओके आता मला बाईंग सेलिंग तुम्हाला दाखवायचं, त्यानंतर आपण मग चार्ट वरती जाऊया. राईट साईडला तुम्हाला चार्ट येतो, पण आधी मी तुम्हाला बाईंग सेलिंगचा इम्पॉर्टंट पार्ट आहे तो मी तुम्हाला दाखवतो, नंतर आपण मग चार्ट वरती जे आहेत आपण जाऊया. जस्ट हुड ऑन मी, आय विल जस्ट हॅव सम वॉटर. ओके आपण कंटिन्यू करूया. सो आता इथे बघा तुम्हाला इथे बाईंग सेलिंग करायचं, तुम्हाला बघा इथे किती ऑप्शन आहे, बघा इथे बाईंग सेलिंगचं तुम्हाला बटन दिसत आहे इकडे. तुम्ही आता समजा मला डावर डावर बाय, जसं आज आपण ट्रेड नेस्लेवर केलेला, तुम्हाला नेस्ले वर खेचायचं तर इथे बघा मी नेस्लेवर क्लिक करतो आणि इथे ना वरती त्याला मी ड्रॅग करतो. एक सेकंड एक सेकंड. अच्छा तर आता आय थिंक मार्केट बंद आहे त्यामुळे तो ड्रॅग होत नाही, पण तुम्ही ड्रॅग करून वरती घेऊ शकता, त्याला क्लिक करा, लेफ्ट क्लिक करा आणि तुम्ही त्याला जे आहे त्याला ड्रॅग करून त्याला तुम्ही वरती जे आहे त्याला शेअरला वरती हे जो मार्केट चालू असताना ते होतं प्रॉपरली, तुम्ही त्याला ड्रॅग करून वरती घेऊ शकता. आता मी समजा नेस्लेवर क्लिक करतो, मी तर नेस्लेवर क्लिक केला लगेच त्याचा चार्ट देखील ओपन होतो.
इकडं बाय सेल्सचं त्याचं ऑप्शन आहे. बायला बघा F1, सेलला F2 दाबू शकता तुम्ही. इथे पण बघा, इथे पण बाय सेलचं ऑप्शन आहे. हे मी डेव्हलप करून घेतलेलं आहे एंजल 1 कडनं. लक्षात घ्या, इथे बाय प्राइस सेल प्राइस दिसतच नाही, राईट? म्हणजे कसं असतं, आपण जसं शिकलोय ना की जर मला बाय करायचं असेल सेलर कितीला उभा आहे बघावं लागतं, जर सेल करायचं तर बायर कितीला उभा आहे बघावं लागतं. सो इथे त्याने रेट ऍड केलेला आहे जो पूर्वी दिसायचा नाही. सो इथे बघा तुम्ही इकडनं बाईंग सेलिंग जे तुम्ही हे करू शकता. आता बघा, आता समजा मला नेस्ले बाय करायचं, आज आपण शॉर्ट सेलिंग मध्ये त्यामध्ये पैसे हे कमवलेले आहेत, राईट? जे तुम्हाला मगाशी मी दाखवलं, राईट? पण इथे मला जर समजा मला बाय करायचं असेल, एक्झाम्पल घ्या, आता जे काय मी बाईंग मध्ये करणार त्याच्यात सगळं उलट तुम्हाला शॉर्ट सेलिंग करताना या ठिकाणी करायचं आहे. इकडे मला जर शेअर बाय करायचं असेल तर मला टोटल नेस्ले साठी मला टोटल 3 कमांड द्यावे लागतात. म्हणजे नेस्ले कुठलाही शेअर असो मला टोटल 3 कमांड द्यावे लागतात. ते 3 कमांड तुम्ही लक्षात घ्या. पहिलं म्हणजे मला बाईंगचा कमांड द्यावा लागतो 1, अगेन. सेकंड म्हणजे मला स्टॉप लॉसचा कमांड द्यावा लागतो, अगेन, ज्याने का माझा लॉस होत असेल मला लॉस स्टॉप करायला. आणि तिसरा जो आहे तो टार्गेटचा कमांड द्यावा लागतो. मी बाईंग शॉर्ट सेलिंग काय करत असेल तर ते 3 कमांड द्यावे लागतात. फक्त शॉर्ट सेलिंग मध्ये सगळं उलट होतं, बाईंग मध्येच्या उलट सगळं शॉर्ट सेलिंग मध्ये होतं. बाईंग शॉर्ट सेलिंग मध्ये पहिलं सेल करतो, नंतर वरती बाईंगचा स्टॉप लॉस लागतो, खाली बाईंगचा टार्गेट लागतो. पण इकडे काय होणार, मी बाय करतो पहिलं, त्याच्यानंतर मग सेलिंगचा म्हणजे तुमचा स्टॉप लॉस सेलिंग मध्ये खाली लागतो आणि टार्गेट सेलिंग मध्ये वरती लागतो. पण त्याची लावण्याची पद्धत वेगळी आहे स्टॉप लॉस आणि टार्गेट मध्ये. पण होतं ते सेलच, ते कसं काय ते आपण बघूया. आपण पहिला कमांड बघणार बाईंगचा, आपण एक्झाम्पल घेऊया. आता मी तो शेअर शॉर्ट सेल केलेला होता 2448 आणि कव्हर केली पोझिशन 2431 ला मी कव्हर केली. अजून तो खाली पडला, माझ्याकडे वेळ नव्हता, ॲज आय टोल्ड यू की आय वॉज इन शूट, राईट? तर तो अजून खाली पडला, प्रॉफिट मध्ये गेला, जवळपास 40 रुपयाने खाली पडला, 2409 ला आला. तुम्हाला मी दाखवलंच, राईट? इथे मग अशी तो 2409 ला शेअर खाली आला, राईट? ते मी शॉर्ट सेलिंग करून पैसे कमवले. बट शॉर्ट सेलिंग मे बी तुम्हाला इथे बघा 2409 ला आलाय खाली, राईट? पण मला तुम्हाला म्हणा ना कन्सेप्ट इझी करण्यासाठी मी तुम्हाला बाईंग मध्ये दाखवतो, त्याच्यात सगळं उलट तुम्हाला शॉर्ट सेलिंग करताना तुम्हाला करायचं आहे. ओके, तो आता बघा मी नेस्ले वरती क्लिक केलं, मी चार्ट वरती हा क्लिक करून ठेवू शकतो आणि मी चार्ट वरनं बाईंग करेन किंवा मी इथे पण बाईंगचं ऑप्शन. इथे मी इथे पहिला कमांड काय माझा बायचा, उदाहरण घेतो मी. आता तो क्लोज झालाय 2423 ला, ओके. पण मी एक रँडम एक्झाम्पल घेतो, समजा मी 2430 ला बाय करतो, एक्झाम्पल घेतो मी, रिअल हे नाही घेते नंबर. 2430 ला बाय करतो, 2450 चा माझा टार्गेट आणि मे बी 2405 चा माझा स्टॉप लॉस. रिपीट, 2430 ला बाय, 2450 चा टार्गेट आणि 2405 चा माझा स्टॉप लॉस. असं मी पकडून चालतो, मी काय कॅल्क्युलेशन घेतले नाही, जसे रँडम मी जवळपास 2% टार्गेट आणि 1.25% स्टॉप लॉस असं मी पकडून चाललोय, एक जस्ट एक्झाम्पल म्हणून विदाउट एनी कॅल्क्युलेशन. सो मी काय करतो, मी जसं मी बायवर क्लिक करतो, इकडे मला बाईंगची विंडो ओपन होते. आता मला बाईंगच्या विंडो मध्ये बघा, मी बाईंगची विंडो मी कुठेही सरकवू पण शकतो, लेफ्ट क्लिक करून मी कुठेही मी सरकवू शकतो. सो इथे बघा मला काय काय ऑप्शन येतात बघा, इथे वरतून मी दाखवतो ऑप्शन. इथे बघा मी आता मी इथे जे आहे तिथे मला HCL टेक दाखवतो. इथे एक मिनिट, मी HCL टेक वर बाईंग टाकलं, मला नेस्लेवर टाकायचं होतं, नेस्लेवर क्लिक करतो. हां, ओके. सो नेस्लेवर मी बाईंगचं मी हे टाकलेलं आहे, राईट? सो इथे बघा नेस्ले इंडिया दिसते मला, हे शेअरची प्राइस दिसते, किती रुपयांनी वर खाली आहे, किती पर्सेंटनी वर खाली आहे ते दिसतं. एक्सचेंज दिसतं, इथे पण बाय बाय सेलचं इथे ऑप्शन दिसतं, ओके. आणि इथे हे मिनिमाइज ऑर्डर पॅड, मॅक्झिमाइज ऑर्डर पॅड सगळं करू शकता इथे आणि कट करू शकता ऑर्डर पॅड, ओके. इथे पण मार्केट डेप दिसतं, इथे गेट कोट हे काय बघायची गरज नाही आहे, ओके. त्यानंतर इथे ऍडव्हान्स मध्ये काय जायची गरज नाही आहे तुम्हाला, फक्त तुमचं काम रेग्युलर आणि स्टॉप लॉस मध्ये आहे. बाईंग शॉर्ट सेलिंग काय करा, ऍडव्हान्स मध्ये वगैरे काय जायची गरज नाही. ऍडव्हान्स मध्ये बाकी पण तुम्हाला हे दिसतं, ओके. पण ऍडव्हान्स मध्ये तुम्ही अजून कन्फ्युज व्हाल, काही जायची तुम्हाला गरज नाही आहे, ओके. सो इथे स्टॉप लॉस होती नंतर जाऊया आपण इथे रेग्युलर वरती. मला आता बाय करायचं ना, पहिलं नेस्ले मला बाय करायचं आहे, स्टॉप लॉस नंतर येतो, पहिलं मला बाय करायचं आहे. सो मी रेग्युलर वरती क्लिक करतो, ओके. आणि मी प्रोडक्ट टाईप सिलेक्ट करतो. इथे बघा, इथे पहिलं मी तुम्हाला दोन प्रोडक्ट टाईप समोरासमोर दिसतात तुम्हाला. पहिलं जे आहे रेग्युलरमध्ये जे आहे इंट्राडे प्रोडक्ट टाईप, ओके. इंट्राडेचं हे काय आहे, इंट्राडे प्रोडक्ट टाईपचं बेनिफिट काय बघा, त्याचा बेनिफिट असा आहे की तुम्हाला वार मार्जिन प्रमाणे जवळपास तुम्हाला ऑलमोस्ट 4 to 5 टाइम्स तुम्हाला लिमिट मिळतं, ओके.
म्हणजे एक्झाम्पल घेतो, समजा मी 1 लाखाची नेस्ले घेतोय, ओके एक्झाम्पल घ्या, तर 1 लाखाची नेस्ले घेण्यासाठी मला पूर्ण 1 लाख पे करायची गरज नाही, त्याचं जे काय वार मार्जिन असेल, समजा 25% वार मार्जिन असेल, सो मला 25,000 दिले तरी मला 1 लाखाचे नेस्ले येतात, किंवा 20% वार मार्जिन असेल तर 20,000 पे केले ते मला 1 लाखाचे नेस्ले येतील. म्हणजे जर मी ऍक्च्युअल मध्ये 1 लाख लावले तर मला 1 लाखामध्ये मला 1 लाखाच्या जागी मला 3, 4 किंवा 5 लाखाचे मला नेस्लेचे शेअर्स हे येतील, म्हणजे लिमिट्स मिळतात मला. एक्सचेंजनी जे काही वार मार्जिन मागितलेलं आहे ते दिल्यानंतर मला लिमिट्स मिळतात. तुम्ही विचारा मग वार मार्जिन कसं करणार, डोंट वरी ॲट ऑल, इथे ऑटो कॅल्क्युलेशन होतं, तुम्हाला हे करायची गरज नाही आहे. किती रिक्वायर्ड मार्जिन आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसतं, जसं मी इथे आता इंट्राडे टाकलाय प्रोडक्ट टाईप, ओके, आणि मी ते क्वांटिटी टाकतो 10. तर इथे बघा, 10 10 क्वांटिटी लगेच आलं बघा, 4,800 रुपये लागतात. 100 टाकतो क्वांटिटी, किती आलं बघा, 48,000. हो हे सांगता येते, मी 1,000 क्वांटिटी टाकतो तर 4,84,000 सांगताय. तर तुम्हाला बाय डिफॉल्ट सगळं एंजलवानी करून दिलेलं आहे, यू डोंट नीड टू वरी ॲट ऑल. सगळं तुम्हाला इथे लिहून येतं, किती लागणार आहे फंड, किती कमी पडतोय, हे सगळं इथे बघा, हे सगळं तुम्ही वाचू शकता नंतर. इथं काय जे काय लिहिलंय तुम्ही ते वाचू शकता, त्यातनं तुम्हाला कळेल. ओके, यू कॅन रीड ओवर हिअर. ओके, इथे काय लिहिलं बघा, रिक्वायर्ड मार्जिन इज द इज अप्रॉक्सिमेट मार्जिन रिक्वायर्ड टू टू एंटर दिस ट्रेड. द मार्जिन शोज हियर अँड मार्जिन यूज कॅन बी डिफाइंड ॲज इट डिपेंड्स ऑन द प्राइस ॲट विच द ऑर्डर गेट्स एक्झिक्युटेड. ओके, सो म्हणजे मार्जिन इथे दाखवते तुम्हाला, पण थोडं मार्जिन वर खाली होऊ शकतं, कारण जर शेअरची प्राइस वाढली तर मार्जिन रिक्वायरमेंट थोडंफार वर खाली होणार, दॅट इज टू बी अंडरस्टूड. ओके, आणि तेवढं आपल्याकडे बॅलन्स तर बाय डिफॉल्ट मेंटेन असतंच. सो इथे मी जेवढे पण मी क्वांटिटी टाकेन, 1,000 10,000 जे काय, त्या हिशोबाने मला किती मार्जिन रिक्वायर्ड आहे ते सगळं बाय डिफॉल्ट फटाफट कॅल्क्युलेट करतो, इट्स व्हेरी फास्ट. सध्या मी 10 टाकतो, मी जस्ट फॉर द सेक ऑफ एक्झाम्पल. आता बघा, मला समजा 10 शेअर्स घ्यायचे असतील ह्याचे, तुमचे नेस्लेचे, सो 2,400 रुपयाला 1 शेअर आहे, म्हणजे 24,000 ला 10 शेअर येतील, राईट? पण मला 24,000 च्या जागी मला फक्त 4,800 भरावं लागतात, म्हणजे ऑलमोस्ट किती झालं, तर ऑलमोस्ट 20% मार्जिन झालं, राईट? रिक्वायर्ड मार्जिन तो ऑलमोस्ट 20%च्या आसपास जे रिक्वायर्ड मार्जिन जे तुम्हाला मी म्हटलं त्या ह्या ठिकाणी झालेलं आहे ह्या पर्टिक्युलर शेअरला. इट डिपेंड्स ऑन शेअर टू शेअर. ओके, सो आता बघा, ह्याच्यामध्ये बेनिफिट असा आहे इंट्राडे प्रॉडक्ट टाइप मध्ये की तुम्हाला लिमिट्स मिळतात अकाउंट टू वार मार्जिन. ओके, पण त्याच्यामध्ये ड्रॉबॅक असा आहे की तुम्हाला आजच्या आजच पोझिशन तुम्हाला स्क्वेअर ऑफ करावे लागतात. ओके, म्हणजे जेवढे बाय केले तेवढे सेल करावं लागतं, किंवा जेवढे सेल केले तेवढे बाय करावं लागतात, नेक्स्ट डे पॉइंट होऊ शकत नाही. ओके, जर तुम्ही स्क्वेअर ऑफ केले नाही तर 3:15 च्या आसपास ते ऑटो स्क्वेअर ऑफ होऊन जातात तुमचे पोझिशन. ओके, कारण त्याचं नावच इंट्राडे आहे, म्हणजे आजच्या दिवशी, नेक्स्ट डे पण तुम्ही ठेवू शकत नाही, तुम्हाला लिमिट मिळणार एवढे एवढे लिमिट मिळणार नाही तुम्हाला. ओके, पण लक्षात घ्या, आपल्याला ऑटो स्क्वेअर ऑफ होईपर्यंतची वाट बघायची नाही आहे. सहसा प्रयत्न करा 3 च्या आतच तुम्ही ते जे विकून टाकाल, कारण ऑटो स्क्वेअर ऑफ झाले तर मार्केट बंद होताना थोडं वॉलेटाईल पण मार्केट असतं, आणि मे बी तुम्हाला काय होईल, रेट चुकीचा मिळेल. ऑटो स्क्वेअर ऑफ मध्ये मार्केटला विकताना तुम्हाला रेट मे बी चुकीचा त्या ठिकाणी मिळू शकतो. सो त्यामुळे तुम्ही जर स्वतः मॅन्युअली विकलं, ओके, प्रॉपर टार्गेट लावून, किंवा तुम्ही जर प्रॉपरली रेट हिट करून विकलं, राईट, भले टार्गेट छोटा ठेवून, तर ते तुम्हाला प्रॉपर प्राइसला तुमचा विकला जाईल, जसं की आज मी नेस्ले मध्ये केलेला आहे. ओके, सो आणि लक्षात घ्या, जर तुम्ही बाय इंट्राडे मध्ये केलं असेल, तुम्हाला स्टॉप लॉस आणि टार्गेट पण इंट्राडे मध्येच लावा लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. बाकी कुठला प्रॉडक्ट टाइप वापरू शकत नाही. आता दुसरा जो प्रॉडक्ट टाइप आहे, दॅट इज डेलिव्हरी प्रॉडक्ट टाइप. ओके, आता बघा, मी जसं मी इंट्राडे ठेवलंय, तर इथे बघा प्लेस ऑर्डर येतं, डेलिव्हरी मी जसं क्लिक करतो, इथे बघा, इथे 2 वेगळे ऑर्डर येतात. ते काय आहे त्याच्यावरती मी सांगतो तुम्हाला, ते लिहून पण आलेले आहे तुम्हाला, बट स्टील मी सांगतो. इथे बघा, डेलिव्हरी मध्ये मी हे केलं, तर इथे बघा, इथे मार्जिन बघा, रिक्वायर्ड मार्जिन 24,000 सांगतोय. इंट्राडे मध्ये 4,800 मध्ये देतोय, पण डेलिव्हरी मध्ये मला पूर्ण 24,000 पे करायला मागतोय, मला जे ऍक्च्युअल प्राइस आहे त्याची, राईट, ते मला पे करायला मागतोय. ओके, आणि 10 क्वांटिटीला, तर 100 क्वांटिटी केलं तर ते मला 2,42,000 मागेल, जे ऍक्च्युअल त्याचं रिक्वायर्ड मार्जिन आहे. मी ते 10 वरच ठेवतोय सध्या, ओनली 10. आता इथे बघा, तुम्हाला इथे ऑप्शन येत आहे, इथे रिक्वायर्ड मार्जिन वगैरे सगळं दाखवतंय, चार्जेस काय लागणार सगळं दाखवतोय तुम्हाला. ओके, से शो व्हॅलिडिटी अँड डिस्क्लोज क्वांटिटी वरती मी येतो. तुम्ही क्वांटिटी इकडे पण कमी जास्त करू शकता, मी इथे पहिले क्लिक केलं तरी वर खाली होतं, पण हे एवढा आपण टाइमपास नाही करायचा आहे, इकडे आपण डायरेक्ट नंबर टाकले तर बेटर होईल. एखादी क्वांटिटी वाढवायची तिकडे वर करा, पण 100 नंबर असेल, 10 वरनं 100, तर डायरेक्ट नंबर टाका. ओके, आणि आता लक्षात घ्या, इथे बघा, इकडे पे फुल 24,000 किंवा पे लेटर, पण इथे ऑप्शन आहे पे ओनली 30% नाव अँड रिमेनिंग लेटर. सो हे पण तुम्ही करू शकता, पण हे सगळं करत बसी करत नाही,
आणि त्याचं तुम्हाला बेनिफिट होतो, फक्त 30% पे करू शकता तुम्ही. पण डिलिव्हरीमध्ये तुमच्यावर आहे डिपेंड, तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला सगळं लिहून येतं इकडे, तुम्ही ते पण वापरू शकता. ओके, आणि त्याचं सगळं डिटेल्स तुम्हाला येतं त्या ठिकाणी. ओके, आता प्राइस मध्ये बघा, प्राइस मध्ये आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. तिकडे प्राइस मध्ये तुम्हाला इथे दोन ऑप्शन येतात, लिमिट आणि मार्केट. आता मी ते लिमिटवर क्लिक केलं, मी लिमिट टाकतो, म्हणजे आता शेअरची किंमत आहे 2423 रुपये, राईट. मला वाटतंय 2423 महाग आहे, तर मी मे बी 2415 टाकलंय. ओके, तर जोपर्यंत तो शेअर 2415 येत नाही तोपर्यंत माझी ऑर्डर एक्झिक्यूट होणार नाही. तो समजा खाली आला 2415 तर माझी ऑर्डर एक्झिक्यूट होईल. तो बरोबरच जात गेला, 2423 म्हणा, 30, 35, 40 बरोबर जात गेला. मला एवढ्या स्वस्तात कोण देणार तो ऑलरेडी शेअर वर असेल तर, राईट. सो ती ऑर्डर जी आहे माझी मार्केट बंद होईपर्यंत पेंडिंग राहील. मार्केट बंद झालं आणि ती हिट नाही झालं 2415, सो ऑटोमॅटिकली माझी ऑर्डर जी आहे कॅन्सल होऊन जाईल. ओके, पेंडिंग ऑर्डर कॅन्सल होतं कारण त्याची व्हॅलिडिटी डेज असते. त्यात मी खाली बोलणार आहे तुमच्याशी, व्हॅलिडिटी कशी बघता ते इथे आहे बघा, त्याच्यावर बोलतो मी. पण त्याआधी बघा की इथे मी लिमिट प्राइस लिमिट टाकू शकतो, पण जेव्हा आपण नॉर्मली बाय करतो तेव्हा लिमिट प्राइस टाकत बसायची नाही. कारण ते काय होईल, मी इथे आता असा 2423 आहे, मी समजा 2423 टाकला आणि तो शेअर बरोबर पडतोय, 23 टाकेपर्यंत तो 0.00 पण टाकू शकतो मी. तो 23 टाक्यानंतर तो गेला 25, 25 टाक्यानंतर गेला 28, आणि आपण त्याच्या मागे पडत बसून आणि तो शेअर वर जाईल. त्या बदली तुम्ही काय करू शकता, डायरेक्टली मार्केटवर क्लिक करा. जसं मी मार्केट क्लिक करतो बघा, जी काय त्याची लाईव्ह प्राईस, आता मार्केट बंद आहे पण लक्षात घ्या, जी काय त्याची लाईव्ह प्राईस आहे त्याच्यावर येतो ठेवणं. बघा मी इथे प्राईस टाकू नाही शकत, काय नाही करू शकत मी, बंद झालं. इकडे आता मी लिमिटवर क्लिक केलं चालू होतं ना, मार्केट क्लिक केलं हे बंद होतं, मी काय प्राईस टाकू शकत नाही. जी काय मार्केट प्राईस असेल 2423 2425 2425 जे खटकन एक्झिक्यूट होईल, जेवढे मी शेअर्स बाय केले करायला टाकले 10, 100, 1000 जे काय असतील ते सगळे बाय डिफॉल्ट ऑर्डर प्लेस होणार. आणि मी वाहत्या गंगेत मी लगेच उडी मारू शकतो. नाहीतर मग मी प्राइस लिमिट प्राइस टाकली तर मी 100 क्वांटिटी टाकली आहे तर 10, 20, 50 एक्झिक्यूट झाले, 50 बाकी राहिले असं होऊ शकतं. सो तुम्ही मार्केट प्राइस वर टाकलं तर ते बेटर असेल. जास्ती शेअर वॉलेटाईल होत असेल तर एखाद्या वेळी तुम्ही लिमिट प्राइस टाकू शकता, ज्याने का बाबा खालच्या रेटला मिळालं तर ठीक, वरती वरती पडतोय तर मला नको आहे, असं काय असेल तुम्ही पाहिजे करू शकता. त्यानंतर बघा इथे तुम्हाला सांगितलं मार्केट डेप्ट आणि इथे कोट वगैरे दिसतं. त्याच्यानंतर इथे इथे बघा खाली तुम्हाला इथे मी इथे हे ओपन करतो. इथे बघा व्हॅलिडिटी मध्ये डे आणि आयओसी लिहून येतं. डे डे व्हॅलिडिटी म्हणजे काय, जसं मगाशी म्हटलं तुम्हाला मी, जे काय पेंडिंग ऑर्डर असतील, समजा मी 2415 टाकली ऑर्डर आणि तिथपर्यंत शेअर आलाच नाही 2415 ला, राईट, तर त्याची व्हॅलिडिटी मी जर डे डेज ठेवली आहे. ओके, सो काय होणार की समजा तो 2415 ला एक्झिक्यूट झाला तर ठीक, नाही एक्झिक्यूट झाला तर ऑटोमॅटिक त्याची ती ऑर्डर कॅन्सल होणार. का व्हॅलिडिटी डेज आहे ना सिंगल डे पुरती, राईट, त्याचं ऑटोमॅटिक कॅन्सल होणार. हा जो ऑलरेडी बाय झालेला आहे आणि तुम्ही प्रोडक्ट टाइप इंट्राडे नाही वापरलाय, इंट्राडे प्रोडक्ट वापरला असेल तर ऑटो स्क्वेअर ऑफ होणार 3:25. पण जर डिलिव्हरी प्रोडक्ट वापरलाय तुम्ही सो ती ऑटो स्क्वेअर ऑफ होणार नाही. जर ती ऑर्डर एक्झिक्यूट झाली असेल अगे आजच्या डेटमध्ये, सो ती कॅरी फॉरवर्ड होईल, म्हणजे तुमची डिलिव्हरी मध्ये जाईल, म्हणजे उद्यापर्यंत ते तुम्ही उद्या परवाचे काय तुम्ही ठेवू शकता. ओके, जर एक्झिक्यूट झाली असेल तर अनएक्झिक्यूट ऑर्डर ऑटोमॅटिकली कॅन्सल होतात मार्केट बंद झाल्यानंतर, कारण त्याची व्हॅलिडिटी डेज असते. मला व्हॅलिडिटी मध्ये बाय डिफॉल्ट डेज ठेवायचा आहे. इथे आयओसी मी ह्याच्यावर क्लिक करत नाही मी, आयओसी म्हणजे इमिडिएट ऑर कॅन्सल, हे काय ऑप्शन कामाचं नाही, काही वापरायचं नाही तुम्हाला. ओके, गरज नाही आहे. त्यानंतर इथे बघा इथे डिस्क्लोज क्वांटिटी आहे. अगेन हे ऑप्शन काय आपल्या कामाचं नाहीये, तरी पण त्याचा अर्थ सांगतो तुम्हाला, पण इट्स नॉट युजफुल फॉर अस. काय होतं माहितीये, असं म्हटलं होतं की तुम्ही जे काही ऑर्डर टाकता ते समोरच्याला दिसतात, त्या हिशोबाने समोरची व्यक्ती मार्केट फिरवते असं म्हटलं होतं. मी या गोष्टीला बिलीव्ह नाही करत, पण लक्षात घ्या असं होऊ शकतं मे बी. पण ज्यांचे मोठे मोठे करोडो मध्ये ट्रेड आहे त्यांची मे बी बघितली जात असेल. सिलो करता समजा आणि 1 करोडचा ट्रेड घेतलाय, सो ते डिस्क्लोज क्वांटिटी करता, म्हणजे 90% ऑर्डर लपू शकतात, 10% त्यांना दाखवावे लागते कंपल्सरी. 90 म्हणजे मी घेताना 1 करोडचे घेतले पण त्यांनी दाखवताना 10 लाखाचे दाखवलेले आहेत. सो क्वांटिटी केवढी डिस्क्लोज करायची आहे ते इकडे तुम्हाला असतं, बाबा एवढे एवढे मी डिस्क्लोज करतोय बाकी सगळे मी लपवतोय, राईट. ते इकडे ऑप्शन आहे ते. पण आपले जे काही हजार किंवा लाखांमध्ये जे आपले ऑर्डर असतात ते कोण बघणार, कोणी बघत नाही, राईट. हे काय वापरायची तुम्हाला गरज नाही आहे, हे ब्लँकच सोडायचं तुम्हाला. ओके, हे मी बंद करतोय, राईट. व्हॅलिडिटी आणि व्हॅलिडिटीचं ऑप्शन बंद असतं हे, कारण काय हे बाय डिफॉल्ट मध्ये सेटिंग झालेली असते, ते तुम्हाला हे उघडावं लागत नाही. आता फक्त एक्सप्लेन करायचं म्हणून दाखवतो तुम्हाला मी. आणि इंट्राडे ट्रेड करायचं मी प्रोडक्ट इंट्राडे ठेवतो. ओके, आणि प्लेस ऑर्डर, प्लेस ऑर्डर तुमची कन्फर्म होते आणि तुमची बाईंगची ऑर्डर ही जाते. सो अशा प्रकारे तुम्ही बाय करू शकता एखादा स्टॉक.
बाय केल्यानंतर माझा सेकंड कमांड असतो तो म्हणजे स्टॉप लॉसचा. आता लक्षात घ्या की आणि जसं तुम्हाला म्हटलं, जर मी बाय इंट्राडे मध्ये गेला तर तुम्हाला स्टॉप लॉस टार्गेट इंट्राडे मध्येच लावा लागतो. आता एक गोष्ट स्टॉप लॉस बद्दल बोलण्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जर बाय करून नुसता स्टॉप लॉस लावलाय तर ठीक आहे, तुमचं मार्जिन तेवढंच लागणार जेवढं तुम्हाला आहे, म्हणजे एक्स्ट्रा मार्जिन लागणार नाही. जेवढं तुमचं बाईंग मध्ये मार्जिन गेलंय, 4 साडेचार हजार दाखवलं तुम्हाला, तेवढंच जाईल तुमचं. परत अजून 4-5 हजार तुमच्याकडे मागणार नाही मार्जिन त्या 10 स्टॉकसाठी. पण जर तुम्ही बाय केल्यानंतर तुम्ही स्टॉप लॉस पण लावलेला आहे, प्लस तुम्ही टार्गेट पण लावलाय, म्हणजे जर डबल ऑर्डर प्लेस होतात. ओके, म्हणजे काय होतं बघा, लक्षात घ्या की मी बाय केलंय तर माझं एक मार्जिन गेलं जे काय आहे 10 शेअर्स मागे. स्टॉप लॉस लावला तर ठीक आहे, बाय केलाय तर तो सेलिंगचा स्टॉप लॉस लावलाय मी, राईट? सो बाय केलाय तर सेल करणारच, म्हणजे मी 10 शेअर्स प्लस मी टार्गेट पण लावले 10 शेअर्स वरती, परत सेलिंग मध्ये आहे, राईट? म्हणजे काय, मी 10 शेअर्स बाय केले पण सेलिंगला मी 20 ठेवलेत, तर एक्सचेंज तुमच्याकडे डबल मार्जिन मागणार, राईट? जर मार्जिन मेंटेन असेल तर काय टेन्शन नाही, जर मार्जिन मेंटेन नसेल तर काय करायचं आहे, सो त्यावेळी काय करायचं आहे, तुम्हाला फक्त स्टॉप लॉस लावायचा आहे, तुम्हाला टार्गेट लावायचा नाही आहे. ओके, का माहिती आहे, जर तो शेअर वर गेला तर माझेच पैसे आहेत, पण खाली पडला तर जास्ती लॉस झाला नाही पाहिजे. सो स्टॉप लॉस हा कंपल्सरी लावायचा, विदाउट स्टॉप लॉस स्ट्रिक्टली तुम्हाला काम करायचं नाही. ऑलवेज रिमेंबर यू हॅव टू पुट डी स्टॉप लॉस. विदाउट स्टॉप लॉस काम करणं म्हणजे बिना ब्रेकची गाडी चालवायला काय, ज्यामध्ये म्हणलं ना तुम्हाला धोका असू शकतो. सो भले टार्गेट नाही लावलं चालेल, स्टॉप लॉस कंपल्सरी लावा. त्यानंतर शेअर वर गेला, तुमचे स्टॉप लॉस खाली लावा, तर शेअर चांगला वर गेला ठीक आहे, स्टॉप लॉस कॅन्सल करा आणि टार्गेट लावा आणि विकून टाका शेअर. इट टेक्स हार्डली एनी टाइम वन्स यू हॅव प्रॉपर प्रॅक्टिस, राईट? सो तसं तुम्ही करू शकता. सो आता म्हणूनच आपला सेकंड कमांड असेल स्टॉप लॉसचा, कारण पहिला स्टॉप लॉस लावायचा आहे, नंतर जर आपल्या मार्जिन असेल तर टार्गेट लावायचं, अदरवाइज लावायचं नाही आहे. सो बाईंग मध्ये स्टॉप लॉस लावतो म्हणजे काय, तर मी बोलतोय मार्केटला बाबा जर शेअर खाली पडला तर माझं लॉस मध्ये वीक, पण वीक जास्ती लॉस करू नको, हे मी बोलतोय. म्हणजेच काय, तर मला सेलिंगचा कमांड द्यायचा आहे. सो इथे आम्ही सेलवर क्लिक करतो. सेलवर क्लिक केल्यानंतर बघा, नेस्ले वगैरे मला सगळं सेम दिसतंय, फक्त इथं मला सेलचं कमांड इथे ऍक्टिव्ह दिसतंय इन्स्टेड ऑफ बाय. ओके, सो आता बघा, इकडे ही रेग्युलर म्हणजे काय, तर रेग्युलर सेलची विंडो आहे ही. ओके, सो रेग्युलर सेलच्या विंडो मध्ये जर मी 10 शेअर टाकून सेल केलं तर ते मार्केटला सेल होऊन जाईल, तो दॅट इज रॉंग. सो मला इथे बघा, स्टॉप लॉस वर मला क्लिक करायचं, इथे मला स्टॉप लॉस वर क्लिक करतो. आता बघा, इथे जेव्हा मी रेग्युलर विंडोवर होतो तर मला नॉर्मल नुसती प्राइसची विंडो दिसत होती, इथे लिमिट केलं तर लिमिट प्राइसची विंडो दिसत होती, राईट? पण जसं मी ते स्टॉप लॉस वर क्लिक करते तेव्हा मला दोन विंडो दिसत आहेत, ट्रिगर प्राइस आणि प्लस मला लिमिट प्राइस दोन्ही दिसत आहे. एस एल म्हणजे स्टॉप लॉस, स्टॉप लॉस ट्रिगर प्राइस, स्टॉप लॉस लिमिट प्राइस, हे काय आहे हे तुम्हाला मी पुढे सांगतो. पण त्याआधी ते बघून घ्या, इथे काय दाखवते बघा, इथे स्टॉप लॉस मध्ये प्रोडक्ट टाइप दाखवतो, INT म्हणजे इंट्राडे, DEL म्हणजे डिलिव्हरी. ओके, सो नक्कीच मी बाय इंट्राडे मध्ये गेलाय, सो स्टॉप लॉस पण मी इंट्राडे मध्येच लावणार. क्वांटिटी 10 बाय केलेली तर स्टॉप लॉस देखील 10 क्वांटिटीचा मी लावणार. ओके, 10 क्वांटिटीचा मी स्टॉप लॉस लावलाय. ओके, तर इथे बघा एंटर, आता ओके 10 क्वांटिटीचा मी स्टॉप लॉस लावलाय. अँड इथे बघा काय बोलतं बघा, ते एंटर प्राइस बिटवीन द रेंज 2449 ते 2427 49, तुम्हाला इथे दाखवत आहे, राईट? कशामध्ये, तर तुम्हाला इथे तुमचं इथे 10% सध्या दाखवतंय, राईट? -10% किंवा हे 2400 नाही 2200, राईट? तर ते दाखवतंय तुम्हाला इकडे, ते बाय डिफॉल्ट एवढं, आणि एवढं आपण मोठं लावत नाही 10%, आपण 1.25% मॅक्झिमम 1.5% आपण स्टॉप लॉस लावतो, राईट? इथे फक्त तुम्हाला ते इंडिकेशन देते, एवढं मोठं कोणी लावत नाही. ओके, 10% तर तुम्हाला अप किंवा म्हणजे करंट प्राइस पासून 10% अप किंवा डाऊन साइड तुम्हाला ते त्या ठिकाणी दाखवते. ओके, सो मी इंट्राडे मध्ये केलेला आहे प्रोडक्ट टाइप, क्वांटिटी 10 बाय केलेली तर स्टॉप लॉस पण 10 क्वांटिटीचा ठेवला आहे. त्यानंतर मी ते SL म्हणजे तुमचा स्टॉप लॉस आणि तुमचा ट्रिगर प्राइस, SL ट्रिगर प्राइस आणि SL लिमिट प्राइस मध्ये काय टाकायचं आहे ते तुम्हाला सांगतो मी. ओके, पण त्याआधी बाकी गोष्टी आपण बघून घेऊया. चार्जेस पण इकडे दिले तुम्हाला काय लागत आहेत ते. त्यानंतर इथे बघा, व्हॅलिडिटी म्हणजे डेचा डेज ठेवायचा आहे, ते ऑटोमॅटिक असतं, तुम्हाला बदलायची गरज नाही. डिस्क्लोज क्वांटिटी म्हणजे तुम्हाला टाकायची गरज नाही आहे, हे बंद करतो मी, ते मी कट करतो. ओके, आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघून कळत आहे, इथे मार्केट डेप्थ आहे आणि हे गेट कोट काय बघायची गरज नाही आहे. स्टॉप लॉस मध्ये तुम्हाला असं म्हटलं, प्रोडक्ट टाइप इंट्राडे क्वांटिटी जे बाय जेवढी बाय केली तेवढीच टाकायची आहे. आता ट्रिगर प्राइस आणि लिमिट प्राइस मध्ये काय टाकायचं आहे तुम्हाला सांगतो, इथे मार्केट करायचं नाही आहे.
ओके, हे इथे मार्केट आपल्याला करायचं नाही आहे. ओके, इथे गडबड होईल मार्केट गेलं तर तुम्ही. ओके, मार्केट करायचं नाही तुम्हाला इथे. लिमिटच ठेवायचं इकडे, स्टॉप लॉस लावताना. मार्केट गेलं तर मार्केट प्राइसला विकून विकला जाईल तो शेअर. आता बघा, नॉर्मली लोक काय करतात माहिती आहे, जसं मी म्हटलं तुम्हाला, मला स्टॉप लॉस कितीचा ठेवायचा आहे. मी जर 2430 ला बाय केलं तर मी 2405 चा मी स्टॉप लॉस ठेवतो, असं मी मला म्हटलं, राईट. सो लोक काय करतात माहिती आहे, इकडे ट्रिगर प्राइस मध्ये पण 2405 टाकतात. ओके, आणि लिमिट प्राइस मध्ये देखील लोक 2405 टाकतात अनेकदा. ओके, आता खाली काय आलंय ते मी तुम्हाला पुढे सांगतो, पण अनेक लोक अशी करतात. तर प्रॉब्लेम काय होतो माहितीये, तुम्हाला सांगतो मी त्याचा, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो की आता समजा शेअर, बघा मी काय बोलतोय, शेअर समजा खाली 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 आला, किती मी 2430 ला बाय केलाय, तिकडनं तो शेअर एक सेकंड. ओके, सो तिकडनं तो शेअर खाली खाली आला, 2430 वरनं 2425 आला, 20 आला, 2415 आला, 2410 आला, 10 वरनं 2410 वरनं 2409, 2408, 2407, 2406, 2405 घेतलाच नाही, 2404, 2403, 2402 आणि 2401 आणि 2400 अँड सो ऑन, खाली खाली लॉस होत चाललाय. तिकडे घेतलाच नाही कारण तिकडे कोणी बायर झालंच नाही, ट्रेडरच नाहीये. जेवढा मी रेट टाकलाय ट्रिगर प्राइस प्राइस, तिकडून ट्रेडरच नाही, असं होऊ शकतं. आणि तुमचा स्टॉप लॉस क्लिक स्किप झाला आणि तो लॉस अजून वाढत गेला, असं होऊ शकतं, राईट. त्यासाठी काय करायचं बघा, त्यासाठी आता लक्षात घ्या, दोन्हीकडे जर सेम प्राइस टाकायची असते तर तिकडे दोन विंडो का दिले असते, एकच विंडो दिला असतं ना तिकडे, काहीतरी तिकडे त्याचं काहीतरी लॉजिक आहे म्हणून दोन विंडो दिले आहेत प्राइस सेम. तर दोन्हीकडे सेम प्राइस टाकून कसं चालणार. सो काय करायचं बघा तुम्हाला, त्या ठिकाणी काय टाकायचंय, आपण स्प्रेड शिकलेलो आहोत, राईट. स्प्रेड काय असतं आणि तुम्हाला हेही सांगितलं मी, स्प्रेड नावाची गोष्ट तुम्हाला स्टॉप लॉस लावताना कामाला येते. स्प्रेड म्हणजे काय, तर बाय आणि सेल रेट मधला डिफरन्स, राईट. आता लक्षात घ्या आपल्याला काय करायचंय, बाय आणि सेल रेट मधला डिफरन्स. ओके, बाय प्राइस समजा आता इथे मार्केट बंद झालंय, पण इथे बघा तुम्हाला समजा बाय प्राइस इथे दिसतं ना तुम्हाला, मी इथे मग अशी दाखवलं बघा. आता मी हे विंडो साईड इथे बघा, बाय प्राइस सेल प्राइस दिसते ना, आता मार्केट बंद आहे म्हणून तुम्हाला सेम दिसते, अदरवाईज मार्केट चालू असून तुम्हाला बाय प्राइस आणि सेल प्राइस मध्ये फरक दिसतो. ओके, समजा इथे एक्झाम्पल घेतो मी, 2 रुपयाचा डिफरन्स असेल एक्झाम्पल म्हणून. ओके, समजा 2430 ची बाय प्राइस असेल, 2432 ची सेल प्राइस असेल. ओके ओके, समजा म्हणजे 2 रुपयाचा डिफरन्स आहे, म्हणजे त्या 2 रुपयाच्या रेंज मध्ये नक्कीच बायर सेलर अवेलेबल आहे म्हणून तो 2 रुपयाचा डिफरन्स आहे. तो नसता बायर सेल अवेलेबल तर तो मे बी 5 रुपयाचा डिफरन्स असता, 2430 ला बाय, 2435 ला सेल असता, राईट. पण तिकडे बायर सेलर अवेलेबल आहेत म्हणून तुम्हाला तेवढा डिफरन्स दिसतोय. ओके, मग आपल्याला करायचं, समजा 2 रुपयाचा डिफरन्स असेल बाय आणि सेल रेट मध्ये, स्प्रेड मध्ये, दॅट इज स्प्रेड, राईट. 2 रुपये डिफरन्स आहे तर तुम्हाला 2 रुपयाचा डिफरन्स इथे जे आहे स्टॉप लॉस आणि म्हणजे स्टॉप लॉस लावायचा आहे, ट्रिगर प्राइस आणि लिमिट प्राइस. कसं इथे लिहिले बघा, लिमिट प्राइस शुड बी लेसर दॅन ट्रिगर प्राइस, इथे सर असं लिहिलंय, लिमिट प्राइस शुड बी लेसर दॅन ट्रिगर प्राइस. म्हणजे मला ट्रिगर घ्यायचा आहे 2405 पासून, तर मी इथे मी लिमिट प्राइस टाकतो 2403. आता बघा ते इंडिकेशन गेलं म्हणजे काय माहिती आहे, आधी मी मार्केटला कमांड काय दिलेला की मला 2405 मध्येच मला सगळे शेअर पाहिजे, 10, 20, 50 जे काय असेल ते. ओके, मी तिकडे कमांड दिलेला, मिळालं तर ठीक, नाहीतर मग गेलं, नाहीतर मग अर्धे सेल झाले अर्धे नाही झाले, असं होऊ शकतं की झालेच नाही काही, असं होऊ शकतो. पण आता मी कमांड बदललाय, आता मी मार्केटला कमांड काय दिलाय, आता मी मार्केटला कमांड दिलाय की मला, मी घेऊन नाही बसलोय की मला 2405 मध्ये मला सगळे शेअर्स पाहिजे, मला 2405 ते 2403 च्या मध्ये मला कुठे माल असेल तर मला देऊन टाका, मी घ्यायला रेडी आहे. मग तो काय करणार, मार्केट 2405 पासून ट्रिगर घ्यायला सुरुवात करणार, ते 2403 पर्यंत तो माझा ट्रिगर घेणार. ओके, म्हणजे त्या रेंज मध्ये जेवढे पण शेअर्स येतील मिळतील मला तेवढे सगळे मिळून घेणार मला, 2403 च्या खाली 2402.50, 2402 वर मला मिळणार नाही. ओके, पण लक्षात घ्या माझे इकडे फॉर शुअर माझा सगळे शेअर्स जे आहेत ते सेल होणार, का माहिती आहे, कारण स्प्रेडची रेंज आहे. म्हणजे काय, आपण ते बायर आणि सेल रेटचा डिफरन्स स्प्रेड, राईट. तिकडे तेवढ्याच स्प्रेड आहे म्हणजे तिकडे बायर सेल नक्कीच अवेलेबल आहे आणि फॉर शुअर अवेलेबल असणार, राईट. म्हणून तुम्ही स्प्रेडची रेंज टाकली इकडे की तुमचे कन्फर्म सगळे शेअर्स सेल होतील, तुमचं कुठे स्किप होणार नाही आणि तुमचं लॉस वाढणार नाही. सो अशा प्रकारे तुम्ही जो आहे स्प्रेडचा रेंज ठेवू शकता आणि तुमचा स्टॉप लॉस जो आहे तो लावू शकता, आणि त्याच्यानंतर प्लेस ऑर्डर झाली, तुम्ही ऑर्डर जी आहे तुम्ही प्लेस करू शकता तुमच्या स्टॉप लॉसची. नेक्स्ट, हे झालं अबाउट स्टॉप लॉस. आता टार्गेट, टार्गेट साठी आता माझा तिसरा कमांड आहे. तिसरा कमांड काय असणार टार्गेट साठी, तर मला नक्कीच मला काय करायचं आहे, तर मला परत सेलची विंडो टाकायची आहे,
सेलची विंडो क्लिक करायची नेस्ले मध्ये, म्हणजे मला वरच्या रेटला मला विकायचं आहे, वरच्या रेटला वीक आणि मला चांगला प्रॉफिट द्या असं मला मार्केटला बोलायचं आहे. सो मी सेलवर क्लिक करतो, सेलवर क्लिक करतो. आता रेग्युलर वरतीच जाणार मी, मला स्टॉप लॉस वगैरे जायची गरज नाही आहे. म्हणजे रेग्युलर सेलची विंडो क्लिक करतो, प्रोडक्ट टाइप इंट्राडेज असणार राईट, कारण बाय इंट्राडे मध्ये केलाय तर टार्गेट देखील इंट्राडे मध्येच लावणार. किती क्वांटिटी बाय होती तर 20 क्वांटिटी बाय होती, तर मी इथे टार्गेट पण 20 क्वांटिटी लावणार. आणि इथे लिमिट प्राइसेस ठेवायचे, मार्केटमध्ये नाही करायचं तर ते लाईव्ह रेटला सेल होऊन जाईल. आता मी टार्गेट ठेवलेला 2450 चा, सो मी 2450 वरती मी क्लिक म्हणजे 2450 इकडे टाकतो, 0.00 पण टाकू शकतो पाहिजे तर, ते 2450 टाकले चालेल. ओके, आणि 2450 समजा असं असेल, मला 2450.20 ला सेल करायचं, तुम्ही 0.20 पण टाकू शकतो, म्हणजे एकदम प्रिसाइस काय असेल तुमचं कॅल्क्युलेशन. तर आता अजून नुसतं 2450 टाकलं तरी काही हरकत नाही आहे. ओके, आय रिपीट, प्रोडक्ट टाइम इंट्राडे जाणार. ओके, कारण बाय इंट्राडे मध्ये गेलाय राईट, तर टार्गेट पण इंट्राडे मध्येच होईल. त्यानंतर मग तुम्हाला क्वांटिटी बाय तुम्ही 10 केले, सॉरी मी ते 20 टाकलं चुकून, आपण 10 क्वांटिटी बाय केले तर इथे मी टार्गेट पण 10 क्वांटिटीचाच लावतो, मी 20 नाही 10 क्वांटिटीचा मी टार्गेट लावतो, कारण बाय पण 10 क्वांटिटी केलेली आहेत मी. ओके, आता मी तुम्हाला डायरेक्ट बाय किंवा सेल करून दाखवत नाही कारण मार्केट बंद आहे. आणि आपण असंच आज सकाळी हा मध्ये भले मी ट्रेड केलाय, आता मार्केट बंद असल्यामुळे आपण काही ट्रेड इथे टाकू शकत नाही, पण यू कॅन इझिली अंडरस्टँड. सो लक्षात, मी क्वांटिटी 10 टाकली कारण बाय 10 केलेले, आणि प्राइस मध्ये मी टार्गेट टाकला 2450 चा, आणि इथे व्हॅलिडिटी मध्ये डेज राहणार आणि डिस्पोज क्वांटिटी मध्ये काय टाकायचं नाहीये, आणि प्लेस सेल ऑर्डर डन. आता मी टाकत नाहीये, सो मी प्लेस सेल ऑर्डर केली, डन झालं. सो आता अशा प्रकारे तुम्ही जे तुमचे ऑर्डर्स हे टाकू शकता. आता लक्षात घ्या, मी बाय केलं, मी स्टॉप लॉस लावला, मी टार्गेट लावला, हे मला कुठे दिसलं तर पाहिजे. सो मला दिसणार कुठे? सो इकडे बघा, इकडे मी जातो ऑर्डर्स मध्ये, इथे बघा वरती दिसतंय बघा ऑर्डर राईटला, इथे अकाउंटच्या बाजूला ऑर्डर दिसतंय. सो मी जातो ऑर्डर वरती, ऑर्डर वरती क्लिक करतो, ऑर्डर क्लिक केल्यानंतर इथे बघा मला इथे सगळं दिसतं, स्टेप बाय स्टेप दाखवतो तुम्हाला इथे मला काय काय दिसतं ते. पहिले मी इथे बघा, मला इथे मला माझ्या ओपन ऑर्डर्स दिसतात, जे माझ्या इथे ओपन ऑर्डर काय, नो पेंडिंग ऑर्डर्स, प्लेस अन ऑर्डर फ्रॉम एंजल रेकमेंडेशन. अच्छा, ते असं बोलतात रेकमेंडेशन घ्यायचे ना त्यांचे, त्यांनी इथे लिहिलेलं आहे भले, पण इथे काय माझ्या पेंडिंग ऑर्डर नाही. जेव्हा मी सकाळी मी टार्गेट लावून ठेवलेला होता सेलिंगचा खालच्या रेटला राईट, बाईंगचा आय म्हणजे शॉर्ट सेल केलेला, तर मी बाईंगचा टार्गेट लावलेला नेस्ले मध्ये. सो मला इथे पेंडिंग ऑर्डर दिसत होती, ओपन ऑर्डर म्हणजे मला दिसत होती की बाबा हे अजून विकायचं बाकी आहे राईट. सो मला ह्या ठिकाणी दिसत होती, पण आता नाही आहे बिकॉज माझे सगळं सेल झालेलं आहे. तर त्याच्यावरती येतो मी इथे ओपन ऑर्डर मध्ये, पण इथे पोझिशन मध्ये माझा जे बाय सेल झालेला आहे ते सगळं मला दिसतं, कितीला बाय बाय झालाय, कितीला सेल झालाय, सगळं दिसतं बघा इथे मला. ओके, इथे इथे परत बाय ऍक्शन, बाय सेल ऍक्शन काय घ्यायची तर घेऊ शकतो मी. शेअरचं नाव एक्सचेंज दिसतंय मला. ओके, त्याच्यानंतर मग मला इथे बाय ATP दिसतोय, सेल ATP दिसतोय राईट. बाय केलेला आहे 2431 ला, सेल केला आहे 2448.65 ला. आपण पहिल्या सेल नंतर बाय केले, पण इथे दिसताना सरळ दिसतंय तुम्हाला, जे तुम्हाला ऑलरेडी शिकवलंय. ओके, नंतर मग लास्ट ट्रेडेड प्राइस काय होती तर 2423 होती जेव्हा तो बंद झाला. ओव्हरऑल गेन किती आहे, 1412 चा गेन आहे. इथे टोटल गेन लॉस पण दाखवते मला 1412 चा. आता एकच शेअर आहे म्हणून इथे काय करतं, समजा एक्झाम्पल घ्या, मी आता नेस्ले मध्ये ट्रेड केलं 1400 कमवले, अजून अजून एका शेअर मध्ये ट्रेड केलं असं 1000 कमवले असते, अजून एका मध्ये केलं अजून 1000 कमवले असते, तर किती झालंय 3400 राईट. तर मला इथे ओव्हरऑल गेन मला 3400 दाखवला असता, पण ते ट्रेड एकाच केलाय तर मला तोच दाखवतोय, 1412.80 चा मला गेन दाखवतोय. जसं आज म्हटलं आमचं शूट होतं म्हणून मी छोटा ट्रेड केला, अदरवाइज तो प्रॉफिट इथे 10-15-20 हजारचा मिनिमम असता, पण छोटा ट्रेड केल्यामुळे बिकॉज वेळ कमी होता. सो इथे तुम्हाला इथे 1412 चा माझा तुम्हाला प्रॉफिट या ठिकाणी दिसतोय. ओके, इकडे तुम्ही हे फिल्टर वगैरे लावू शकता, तुम्हाला बघून कळेल इझिली, इथे बाकी क्लिक करायची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ऑर्डर हिस्ट्री दिसते, काय बाय कितीला सेल केलं सगळं दिसतं बघा, तुम्हाला सगळं बघून इझिली कळेल. इथे पुढे सरकवतो, तुम्हाला बघून इझिली कळेल, इथे बघा सगळं कळेल कितीला बाय केला, प्रोडक्ट टाईप काय होतं, इंट्राडे, ओके हे कुठला स्टॉक होता, NSE मध्ये केला, किती क्वांटिटी बाय, किती क्वांटिटी सेल केली. ओके, हे नंतर मग प्लेस प्राइस कितीला होती. ओके, म्हणजे ऑर्डर कितीला प्लेस केलेली, एक्झिक्यूट कितीला आली. त्यानंतर मग आहे इथे मार्केट प्राइसला मी ते ऑर्डर एक्झिक्यूट केलेली बाय करताना, म्हणजे शॉर्ट सेल करताना, आणि ते सेल करताना मी म्हणजे परत बाय करताना मी
जे आहे तेव्हा मी ते प्राइस टाकलेली, इथे मार्केट प्राइसला मी सेल केलेलं, सो इथे मला दाखवतंय ते. ओके, नंतर मग कितीला तो लास्ट ट्रेडेड प्राइस त्याचं काही आहे, कधी ट्रेड केलाय, आजच्या डेट मध्ये इथे बघा एक्झिक्युटेड दिसतात ऑर्डर तुम्हाला इथे दिसतात, राईट? इथे तुम्ही बघू शकता मी ते सरकवतो, स्टेटस एक्झिक्युटेड आहे, किती वाजता ट्रेड केला बघा, हे मी सेल केलेला होता कितीला, इथे बघा हा सेल केलेला आहे कितीला 10:10 बाय केला मी, परत 11:09 एक तासात मी हा प्रॉफिट कमवला ज्यावेळी मी ट्रॅव्हलिंग मध्ये होतो. ओके, आणि माझी बाकी पण कामं चालू होती त्यामुळे मग मला शूट होतो लगेच, म्हणून मी अजून थांबू नाही शकलो. मी गाडीतनं उतरायच्या आधी मी जे आहे ते माझी जे आहे प्रॉफिट गेन हे केलं आणि मी जो आहे त्याच्यानंतर मी निघालो. आणि किती किती ह्याला बाय केलेला, राईट, आणि किती ह्याला सेल केलेला ते सगळं तुम्हाला इथे दिसतंय, राईट? म्हणजे हे बाईंगचा टर्नओवर काय होता आणि सेलिंगचा टर्नओवर काय होता सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. ओके, क्लिक टू कॅल्क्युलेट चार्जेस वर येते, तुम्ही चार्जेस कॅल्क्युलेट क्लिक करू शकता. ओके, तुमचे ते पोझिशन दिसतात. ओपन ऑर्डर, आता लक्षात घ्या ओपन ऑर्डर मध्ये तुम्ही काय काय करू शकता बघा. आता इथे तुमच्या ऑर्डर जर एक्झिक्यूट झाल्या समजा, तर तुम्ही त्याच्या काय नंतर चेंजेस नाही करू शकता, एक्झिक्युटेड दिसतात. ओपन ऑर्डर मध्ये तुम्ही काय काय करू शकता बघा. पहिलं मी लक्षात घ्या, समजा तुम्ही बाय केलेला आहे शेअर अगेन आणि तुमचा टार्गेट हिट झाला. अगेन आता ओपन ऑर्डर मध्ये इथे काही दिसत नाही तुम्हाला, पण तुम्हाला ते क्लिक केलं सगळे ऑप्शन इझिली दिसतात तुम्हाला. इथे तुम्हाला समोर ऑप्शन दिसतील, क्लिक केला तुम्हाला सगळे ऑप्शन दिसतात, किंवा राईट क्लिक केला तुम्हाला दिसतील, यू कॅन इझिली डू आर एंड डी एन, तुम्हाला कळेल ते. ओके, तुम्ही तिकडे क्लिक केल्यानंतर तुम्ही तिकडे अनेक ऑप्शन दिसतात तुम्हाला, किंवा राईट क्लिक केलं ते दिसतील तुम्हाला, किंवा त्यावर क्लिक केलं जसं इथे बघा मी ते दाखवतो तुम्हाला. पोझिशन मी क्लिक केलं बघा, मी ते जर मी क्लिक केलं आता इथे बघा, याच्यावर क्लिक केल्यावर मला तुम्हाला वेगळे वेगळे ऑप्शन दिसतात, सगळं दिसतं तुम्हाला इथे. तसंच ओपन ऑर्डर, आता आपल्याला दाखवू नाही शकत ओपन ऑर्डर नाही आहे. आता बघा काय होतं बघा, ओपन ऑर्डर म्हणजे काय, मी बाय केलं, ऑर्डर एक्झिक्यूट झाली, सो मला तिकडे जे आहे माझ्या इथे बघा, इथे ह्याच्यावर दाखवणार तुम्हाला एक्झिक्यूट झालेली ऑर्डर, जसं मी म्हटलं तुम्हाला इथे पोझिशन मी दाखवणार, राईट? पेंडिंग ऑर्डर आहे, आता मी बाय केलं मी 2430 स्टॉप लॉस 2405. ओके, टार्गेट आहे 2400 हे जो काय आहे 50. ओके, समजा माझा एक्झाम्पल घेतोय मी, माझं टार्गेट आहे, सो माझा माझं टार्गेट आणि स्टॉप लॉस आता पेंडिंग आहे, राईट? सो माझं पेंडिंग मध्ये दाखवणार दोन्ही, टार्गेट आणि स्टॉप लॉस. ओके, सो आता लक्षात घ्या की जर माझा टार्गेट हिट झाला, वरती वरती गेला तो आणि टार्गेट हिट झाला 2450, सो मला स्टॉप लॉस आठवणीने कॅन्सल करावं लागेल. तुम्हाला स्टॉप लॉस हिट झाला तर टार्गेट आठवणीने कॅन्सल करावं लागेल, आणि त्याचं तिकडे तुम्हाला ऑप्शन पण येतं लिहून, तिकडे क्लिक केला कॅन्सलचं ऑप्शन समोरच दिसतं तुम्हाला, इझिली कळेल तुम्हाला. ओके ओके, टार्गेट हिट झाला तर तो तुम्हाला एक्झिक्युटेड दाखवणार, तुम्हाला पेंडिंग मध्ये नाही दाखवणार, ओपन ऑर्डर मध्ये नाही दाखवणार. आणि मग मला त्याच्यावर क्लिक करून मला कॅन्सलवर क्लिक करायचं, तुम्हाला तिकडे राईटला दाखवतो बघा स्टेटस कॅन्सल्ड म्हणून, तुमची पेंडिंग ऑर्डर कॅन्सल झाली. तर स्टॉप लॉस हिट झाला तर तसंच तुम्हाला टार्गेट देखील कॅन्सल करायचा आहे, ऑटोमॅटिकली कॅन्सल होत नाही. तुमच्यावर काही लोक विचारतील पण मी सर मी कॅन्सल केलाच नाही तर काय, तर त्यावर पण उत्तर देतो. लक्षात घ्या, जर तुमचा टार्गेट हिट झाला 50 आणि तुम्ही लक्की आहात की त्याच्यानंतर मार्केट बंद होईपर्यंत शेअर खालीच नाही आला, तो 50, 55, 60 वरतीच गेला, तर नो वरी, तुमच्या ऑटोमॅटिकली तुमच्या जे आहेत पेंडिंग ऑर्डर जे आहेत हे कॅन्सल होतील. ओके, जर लक्षात घ्या की जर तो शेअर वरवरच गेला, तो खाली स्टॉप लॉसवर आलाच नाही, तो ऑटोमॅटिक तुमची पेंडिंग जी आहे स्टॉप लॉसची ऑर्डर ती कॅन्सल होऊन जाईल, डोंट काय टेन्शन नाही. पण जर तुमचं नशीब खराब असेल की तो शेअरने टार्गेट हिट केला 50, नंतर तो खाली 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 आला आणि 2405 वर आला आणि स्टॉप लॉस पर्यंत पण आला, सो तुमचं परत स्टॉप लॉस हिट होईल आणि तुमचे एक्स्ट्रा 10 शेअर सेल होतील, म्हणजे डबल सेल होईल आणि तो गडबड होऊन जाईल, राईट? मग तुम्हाला परत ते बाय करावं लागतील, अदरवाइज ऑप्शन मध्ये निघून जातील. जर तुम्ही इंट्राडेमेंस काही टेन्शन नाही, परत स्क्रब होतील, अदरवाइज ऑप्शन मध्ये निघून जातील, सो हे गडबड होऊ शकते. म्हणून आठवणीने टार्गेट हिट झाला तर आठवणीने स्टॉप लॉस कॅन्सल करा, किंवा स्टॉप लॉस हिट झाला तर आठवणीने टार्गेट कॅन्सल करा, सगळे समोर ऑप्शन तुम्हाला येतात. त्यात लक्षात घ्या, असं झालं मी 2450 टार्गेट लावलाय पण तो 2443-44 पर्यंतच गेला. ओके, सो लक्षात घ्या की मी खालच्या लेवलला बाय केलाय, चांगला 20-25 रुपयांनी वर गेलाय शेअर, तर तुम्हाला काय टार्गेटच हिट झाला पाहिजे, टार्गेट असं काही तुम्हाला करायची गरज नाही. ठीक आहे, मला 2450 टार्गेट पाहिजे होतं, त्या जागी मला 2443-44 दिसत आहेत पण, आणि तो मेबी आता हळू खाली येणार आहे किंवा तो ओव्हरबॉट झाला, आता मेबी तो हळू खाली येऊ शकतो, सो तुम्ही तिकडे सेल करा, मेबी मार्केट प्राइसला सेल करा पण ते रेट खराब मिळेल तुम्हाला, त्यावेळे किंवा तुम्ही टार्गेट खाली आणा. इकडे मॉडिफायचं ऑप्शन असतात, इकडे बघा आता तुम्हाला ते मॉडिफायचं ऑप्शन पण इझिली मिळेल,
आता ते ओपन ऑर्डर नाही म्हणून तुम्हाला दिसत नाही, पण इथे बघा ओपन ऑर्डर मध्ये तुम्हाला मॉडिफायचं ऑप्शन इकडे दिसतं, इथे तुम्हाला दिसणार तुमची नेस्लेची ऑर्डर पेंडिंग आहे. त्याच्यावर क्लिक केली तुम्ही तुमची टार्गेटची ऑर्डर, तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करा इथे ऑर्डर वरती, आणि तुम्हाला तिकडे दिसतं की कॅन्सल करायचंय, मॉडिफाय करायचं, सगळं ऑप्शन येतात तिकडे. सो तुम्ही तिकडे मॉडिफाय करा. तुम्ही तिकडे एक तर मार्केटला विकू शकता जे करायचं नाहीये, अदरवाइज रेट खराब मिळेल, पण तर तुम्ही तिकडे टार्गेट थोडं खाली आणा आणि तो रेट हिट करायचा प्रयत्न करा. ठीक आहे ना, जिकडे मला 25 रुपया प्रॉफिट मिळालं तिकडे मला ते 22-23च मिळालं, ठीक आहे, जे काय असेल राईट, लॉस तर नाही झालं मला राईट. सो त्यामुळे जो खाली खाली जर जे काय प्रॉफिट मिळते आम्ही निघून जावा. अगे लक्षात घ्या, आपण मार्केटमध्ये आपण टार्गेट किंवा स्टॉप लॉस हिट करायला येत नाही. ओके ओके, पण आपण मार्केटमध्ये कधी आपण टार्गेट किंवा स्टॉप लॉस हिट करायला आपण कधी येत नाही. आपण मार्केटमध्ये जे आहे आपण प्रॉफिट कमवायला येतो राईट, तर टार्गेट स्टॉप लॉस हिट झाला पाहिजे असं नाही आहे राईट. तर तुम्ही मार्केटमध्ये म्हणा ना टार्गेट स्टॉप लॉस भले तुमचा हिट नाही झाला ओके, पण तुम्ही चांगलं प्रॉफिट घेऊन निघू शकता. जसं आज पण माझा टार्गेट कुठे हिट झाला, माझा टार्गेट अजून खाली होता पण मला लेट होतं, जेवढं प्रॉफिट मिळते घेऊन निघून जा, काय टेन्शन आहे राईट. सो म्हणून तुम्ही थोडं खाली भले तुम्ही आणलं चालेल ओके हे, पण तुम्ही लॉस करायचा नाहीये, किंवा तुम्ही म्हणा थोडं कमी प्रॉफिट बुक केलं एखाद्या वेळी तरी काही हरकत नाहीये. आपले टेक्निक्स दाखवतात की बाबा भले मी टार्गेट मोठा लावलाय अकाउंट टू अनालिसिस आहे तुम्हाला मी ऑलरेडी शिकवलंय, पण तो तेवढा वर जाणार नाहीये, तो ओव्हर बॉटलाय, तर ठीक आहे काढून टाका. कशाला तुम्ही म्हणा इंट्युशनने आपल्याला काम करायचं नाही, टेक्निक्स काय दाखवतात, टेक्निक दाखवतात येस बॉस अजून वर जाईल तर ठेवा, अदरवाइज तुम्ही ते ऑर्डर काढून टाका. जेवढा प्रॉफिट आहे तेवढं तुम्ही जे तुम्ही स्वतःला बुक करू शकता आणि तुम्ही त्यानंतर जे तुम्ही एक्झिट मारू शकता ओके. सो अशा प्रकारे तुम्ही जे तुमच्या ओपन ऑर्डर्स मध्ये जे तुम्हाला दाखवलं पहिला कॉलम, तुम्ही ऑर्डर जे आहे तुम्ही मॉडिफाय कॅन्सल जे काय तुम्ही करू शकता, आणि तुम्हाला सगळं बाय रेट सेल रेट सगळं त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं जोपर्यंत अनएक्झिक्युटेड आहे. एक्झिक्युट झाल्यानंतर तुम्हाला ते पोझिशन्स मध्ये दिसणार, जसं इकडे माझा दिसतंय बाय आणि सेल रेट सगळं तुम्हाला इथे या ठिकाणी दिसत आहे, आणि ऑर्डर हिस्ट्री मध्ये पण तुम्हाला जे म्हटलं तुम्हाला ऑर्डर हिस्ट्री मध्ये तुम्हाला हे सगळं दिसतं, समोरच दिसतंय बघून तुम्हाला काय, आणि मी तुम्हाला मी एक्सप्लेन पण केलेलं आहे, बाकी पुढचं काय तुम्हाला बघायची गरज नाही, तो दोज थिंग्स आर नॉट एट ऑल युजफुल फॉर ऑल ऑफ यू. सो अशा प्रकारे तुम्ही बाईंग सेलिंग हे ज्यात आपण करू शकतो या ठिकाणी. नेक्स्ट जे तुम्हाला मला दाखवायचं आहे ते म्हणजे इंडिकेटर्स कसे लावायचे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे ओके. ओके आपण लक्षात घ्या, आपण सेशन पुढे कंटिन्यू करतोय. लक्षात घ्या की जर असं वाटतं आपल्याला की मी स्टॉप लॉस टार्गेट लावलाय आणि मी मे बी विसरू शकतो काढायला, पहिले म्हणजे आपण नीट कॉन्शियस असतो तर आपण नॉर्मली विसरणार नाही, आणि लक्षात घ्या स्टॉप लॉस टार्गेट लावल्यानंतर आपण सेफ होतो की चुकून आपलं लक्ष नसेल तरी पण आपल्याला चुकून मोठा लॉस वगैरे चुकूनचा होणार नाही, ते प्रॉपरली लॉस जो आहे हे मेंटेन राहतो, आणि नक्कीच आपले ट्रेड आपले टेक्निक्स एवढे चांगले आहेत की नॉर्मली स्टॉप लॉस जवळ येणार पण नाही, पण चुकून एखादा ट्रेड लॉस मध्ये गेला तरी पण तुमचा स्टॉप लॉस जो आहे हा तुमचा सहसा त्या ठिकाणी हिट होणार नाही, जर तुम्ही प्रॉपरली ट्रेड घेतले असेल तर, आणि हिट झाला तर लिमिटेड लॉस तुमचा होईल. जर तुम्हाला लक्षात ठेवण्याचा इश्यू काय असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमच्याकडे मोबाईलवरती आज सगळ्यांकडे मोबाईल आहे, रिमाइंडर वगैरे पाहिजे तर मार्केट बंद होण्याचा रिमाइंडर लावू शकता 2-3 वाजताचा वगैरे काय असेल तर मे बी रिमाइंडर लावा, सो दॅट तुम्ही स्टॉप लॉस जरी काढायला विसरला तरी पण तुम्हाला रिमाइंडर जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी अलार्म वाजेल, ते रिमाइंडर येईल आणि तुम्ही जर स्टॉप लॉस पाहिजे तर काढू शकता किंवा टार्गेट हिट झाला की नाही चेक करू शकता. आता आपण बघणार आहोत की इंडिकेटर्स कसे लावायचे हे आपण बघणार आहोत. मी परत आपल्याकडे जातोय. ओके सो आता आपण इंडिकेटर्स कसे लावायचे हे आता आपण प्रॉपरली शिकून घेणार आहोत. मी इथे नेस्लेवर क्लिक करतो आणि इथे बघा नेस्लेवर क्लिक केल्यानंतर बाय डिफॉल्ट त्याचा फटाफट चार्ट हा ऑटोमॅटिकली ओपन होतो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता चार्ट इज बीन ओपन. आता इथे बघा काय काय ऑप्शन येत आहेत. आता मी पहिलं म्हणजे ना इथे मी माझे टाकलेले इंडिकेटर्स आहेत ते मी सगळे काढून टाकतो, पूर्ण ब्लँक करतो मी, सो दॅट मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवीन. मग इकडे बघा मी हे निगेटिव्ह व्हॉल्यूम पॉझिटिव्ह इंडेक्स हा नवीन ऍड झालेला आहे, स्टॉकिश ऑक्सिलेटर सगळे मी काढून टाकतो, आणि इथे बघा इथे कट करायला दिसलं मी इथे कट केले बघा साईडला मी कट केले. ओके इकडे बघा इथे इथे खालची जे इंडिकेटर होते इथे साईडला ऑप्शन होता मी इथे ओके कट करायचं, इथे मी एकदा इंडिकेटर ऍड करून कट करून दाखवतो तुम्हाला. ओके मी एक्झाम्पल घेतो, मी इथे स्टॉकिश ऑक्सिलेटर टाकतो
इथे वरती ते कटचं ऑप्शन आहे. मी ते हे एक्सपांड पण मूव वरती पण करू शकतो. मी इंडिकेटर्स डिलीट वगैरे मारू शकतो, जे काय माहिती कोलॅप्स करू शकतो. ओके, सगळं इथे ऑप्शन आहे, बघा तुम्ही करू शकता. इथे मी कट करतो, नाही पाहिजे, बंद केला मी. आणि ते मूविंग एव्हरेजेस टाकलेले आहेत ते पण मी काढतो, प्लेन करतो, आणि नंतर मग एक एक ऍड करून दाखवतो तुम्हाला. इथे बघा, इथे मूविंग ऍव्हरेज इथे कट करतो, अजून इथे एक्सपोनेन्शियल मूविंग ऍव्हरेज आपण काढून टाकतो. इथे पूर्ण प्लेन केलेला आहे. आणि इकडे तुम्हाला व्हॉल्यूम पण दिसतो, आता मी नाही टाकला इथे व्हॉल्यूम. इथे व्हॉल्यूम बार पण तुम्हाला दिसतो, तुम्ही ते ऑलरेडी काढला आहे, तर असेल व्हॉल्यूम बार, आपल्याला काही कामाला येत नाही. सो इथे व्हॉल्यूम बार पण इथे कट करायला ऑप्शन असतं, सो तुम्ही इकडे कट करू शकता. सो इथे असं तुम्हाला ह्या ठिकाणी असं प्लेन तुम्हाला दिसतं सगळं. आता मी हळू इंडिकेटर्स जे आहेत ते ऍड करायला लागतो मी. पण इंडिकेटर ऍड करण्याआधी आजूबाजूला मला कोणकोणत्या गोष्टी दिसतात हे थोडं समजून घ्या, नंतर मग इंडिकेटर्स वरती येऊया आपण, प्रॉपरली आपण समजून घेऊया. ओव्हरव्यू मी ऑलरेडी एक्सप्लेन केलाय. ऑप्शन चेन, ऑप्शन वगैरे आपण काय बघत नाही, तर ऑप्शन चेन बघायची गरज नाही आहे. शेअरचं नाव, एक्सचेंज, करंट रेट, किती रुपयांनी वर खाली आहे, किती परसेंटेज वर खाली आहे ते दिसतंय तुम्हाला. त्यानंतर इथे बघा, इकडे तुम्हाला इथे मून सारखं चिन्ह दिसतंय, मून. बट इकडे बघा, इथे मी टॉगल करू शकतो थीम. इथे मून वर क्लिक केलं तर नाईट थीम म्हणते बघा, ब्लॅकिश झालं. इथे परत आता इथे बघा, इथे मी सन वर क्लिक करतो, इथे बघा डे थीम झालं. तर तुम्हाला जे सुटेबल आहे दिवसा रात्री जे काय बसलाय तुम्ही ते, आणि सगळं मोबाईल ऍप वर पण येतात, तुम्ही ते जे काय पाहिजे तुम्ही ते क्लिक करून चेंज करू शकता. त्यानंतर इथे बघा टाइम फ्रेम, आधी ते टाइम फ्रेम कमी होते, नंतर मी ऍड करून घेतले अँजलोनकडनं, 5 मिनिटं, 15 मिनिटं, 30 मिनिटं. आता लक्षात घ्या, इकडे हे मी स्वतःहून ऍड केले आहेत. हे इथे बघा, मी ते जेव्हा मी इथे बघा ड्रॅग डाऊन करतो इकडे, सो इथे तुम्हाला अनेक टाइम फ्रेम, आधी कमी होते टाइम फ्रेम, नंतर मी ऍड करून घेतलेले आहेत. इथे बघा, 1 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट, 4 मिनिट, 5 मिनिट, 10 मिनिट, सगळं दिसतं तुम्हाला बघा इथे. इथे तुम्ही बघा डेली, त्याच्या खाली तुम्ही ते बघू शकता, इथे वीकली, मंथली, सगळं दिसतं तुम्हाला. सो आता बघा, मला जे जे पाहिजे आहेत ते मी ते स्टार मार्क केले आहेत. जसं इथे बघा, मी स्टार मधनं काढतो, तर इथे इथे बघा निघून गेलं 5 मिनिटं, परत मी स्टार मध्ये ऍड करतो, परत 5 मिनिटं आलं. बघा, जे जे मला पाहिजे ते इथे मी स्टार मार्क करतो. मी जर स्टार मार्क केले जे जे मला पाहिजे, कारण जे रेग्युलरली मला वापरणारे आहेत, तुम्ही ते बघू शकता कोणकोणते रेग्युलरली, ते इथे मला डायरेक्टली इथे ऍड होऊन येतात. बघा इथे 5 मिनिट्स, 15 मिनिट्स, 30 मिनिट्स, 1 आवर, 2 आवर, 3 आवर, 4 आवर अँड डेली, हे मला रेग्युलरली वापरण्याचे आहेत, तर इथे मला ते त्या ठिकाणी दिसतात टाइम फ्रेम. ओके, त्यानंतर इथे बघा, इकडे हे कॅन्डल स्टिक्स आणि कसं काय पाहिजे तुम्हाला दिसते, काय चेंज करू नका प्लीज, हे असं आहे तसंच राहू दे. मी इथे जस्ट क्लिक करून दाखवलं तुम्हाला मी. ओके, सो जसं आहे तसं त्या ठिकाणी ते राहू दे. ओके, एक सेकंड. सो जसं आहे तसं राहू दे, इकडे क्लिक करू नका. इकडे तुम्हाला सगळे इंडिकेटर्स मिळतात, ते इंडिकेटर वरती आपण जाणारच आहोत, कसे ऍड करायचे. सगळे इंडिकेटर दिसतात तुम्हाला इथे, सर्च पण करू शकता इंडिकेटरची नावं, सगळ्या इंडिकेटर्स जे आहेत इकडे ते दिसतात तुम्हाला. ते इंडिकेटर मी नंतर ऍड करून दाखवणार आहे. इकडे इंडिकेटर टेम्पलेट सेव्ह करू शकतो, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. इन्स्टंट ऑर्डर तुम्हाला काही वापरायचं नाही आहे. अगे इकडे, अगे हे काय अनचेंज, हे पण काय वापरायचं नाही, जे वापरायचं नाही उगीच शिकवत बसत नाही तुम्हाला मी. अगे कन्फ्युजन नको, हे पण काय वापरायचं नाही आहे, FAQ बघायची गरज नाही आहे. अगे त्यानंतर इकडे बघा, हे जे ऑप्शन आहे सिलेक्ट लेआउट, तुम्हाला लेआउट सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला ते लेआउट सिलेक्ट पण तुम्ही करू शकता. ओके, ते पण काय एवढं वापरायची गरज नाही आहे, सेव्ह पण करू शकता. ओके, आणि अजून एक इम्पॉर्टंट ऑप्शन आहे जे मला तुम्हाला इथे या ठिकाणी दाखवायचं आहे. मी थोडं पुढे जातो, इथे बघा, या ठिकाणी एक मिनिट, मी जस्ट इंडिकेटर जस्ट एक्झाम्पल मी ऍड करतो. ओके, आता लक्षात घ्या, ह्या बिफोर आय ऍड एनी इंडिकेटर, इकडे तुम्हाला अनेक पॉपआउटचं ऑप्शन असतं. इकडे इकडे सिलेक्ट लेआउट च्या जागी इथे आता लेआउट तुम्हाला सिलेक्ट करायची गरज नाही, इथे काही क्लिक करायची गरज नाही तुम्हाला. अच्छा, इकडे तुम्हाला एक ना असा ॲरो, असा बाहेर साईडचा ॲरो असतो इथे, आता तुम्हाला मार्केट बंद दिसत नाहीये. ओके, इथे बाहेर साईडचा एक ॲरो असतो, तो तुम्ही जर क्लिक केला तर तुम्हाला चार्ट अजून एका इथे समोर एक्स्ट्रा विंडो ओपन होते, आणि तुम्हाला तो आहे ना
म्हणजे मोठा दिसतो चार्ट, आता तिकडे तुम्हाला तो ऑप्शन दिसत नाहीये, अगेन मे बी मार्केट बंद असल्यामुळे दिसत नाहीये, पण इकडे तुम्हाला तो ऑप्शन असतो अगेन साईडला इकडे. हा इकडे सॉरी, इथे मी थोडं पुढे क्लिक केलं, इथे बघा इथे आहे तो ऑप्शन, मी इथे पुढे क्लिक केलं आहे तो ऑप्शन अगेन, बिकॉज इथे पुढे क्लिक केलं आहे. यू कॅन सी इथे सेव्ह करायचं, तुम्ही सेव्ह सेव्ह ऑल दी चार्ट्स अँड ऑल सिम्बॉल वगैरे तिकडे सेव्ह होता, तुम्ही जे काही इंडिकेटर ऍड कराल ते इथे सगळे सेव्ह होतात. सेटिंग इथे चार्ट सेटिंग काय पाहिजे तुम्ही करू शकता. अगे इथे मग काय सेटिंग बिटिंग काय चेंज करायची गरज नाही, जे आहे तसं ठेवा, नीट आहे सगळं, मी सगळं बनवून घेतलं एंजेलकडनं. ओके इकडे तुम्हाला हे स्नॅपशॉट घ्यायचा तर घेऊ शकता, आणि इकडे मला हे पॉपआउट करायचं आहे तर पॉपआउट केलं काही नाही होत, पॉपआउट मध्ये काय वेगळं काही नाही आहे, जे काय तुम्ही इंडिकेटर ऍड केलेले आहेत काय जे काय असेल ते फक्त तुम्हाला मोठं दिसतं, फुल स्क्रीन दिसतं, तुम्हाला इथे वॉचलिस्ट दिसत नाही, दॅट्स इट. तसं वॉचलिस्ट कसं मी एक्सपांड केलेलं ना तसं हे तुम्ही एक्सपांड करता, बाकी दिसायला सगळं सेमच दिसतं, फक्त इकडे हे पॉपआउट झालेलं आहे आणि इंडिकेटर मध्ये ऍड केले असतील, जे आपण इंडिकेटर आता ऍड करणार आहोत ते सगळे तुम्हाला इथे दिसतात. तुम्हाला शेअरचं नाव चेंज करायचं ते बघा, शेअरचं नाव चेंज करायला आहे, सगळे इथे ऑप्शन दिसतात बघा, तुम्हाला इथे शेअरचं नाव इथे चेंज करू शकता. ओके इंडायसेस पाहिजे काय पाहिजे, कॅश मध्ये पाहिजे, ओके सगळं तुम्हाला आहे, ऑल पाहिजे. ओके समजा मी इथे इथे टाकतोय मी एचसीएल टेक, एचसीएल एचसीएल टेकचं सगळं इथे येतं, एनएससी बीएससी, मी ते क्लिक केलं, आता मी क्लिक करत नाही, क्लिक केलं तिकडे शेअर तिकडे चेंज होईल ते देखील करू शकता. ओके जर शेअर चेंज करा, इट्स अ लेंदी ऑप्शन, म्हणजे इथे थोडं फास्ट होत नाही, प्रत्येक शेअरचं नाव टाकत बसावं लागेल तुम्हाला. इथे सेन्सेक्स निफ्टी वगैरे सगळं दिसतंय तुम्हाला, बस मोठं झालंय बाकी काय नाही. ट्रेडिंग बॅलन्स 15,43,000 दिसतंय, ते ट्रेडिंग बॅलन्स, आजचा प्रॉफिट लॉस सगळं इकडे दिसतंय मला, राईट, इकडे सगळं तुम्हाला दिसतं. ओके ते तिकडे देखील तुम्हाला दिसतं, पण तिकडे एक्सपांड होऊन अजून चांगलं दिसतंय, तेवढाच तिकडे फरक आहे. तिकडे तुम्हाला तिकडे पीएनएल प्रॉफिट अँड लॉस आणि प्लस बॅलन्स पण दिसतं, जे इकडे तुम्हाला दिसत नाहीये, तेवढाच फरक आहे. ओके राईट साईडला तुम्हाला रेट दिसतं शेअरचा किती वर खाली, आता 2423 ला बंद झालाय तर तिकडे दिसतंय तुम्हाला. खाली तुम्हाला जे आहे इकडे बघा तुम्ही, खाली इकडे खाली काय सेटिंग चेंजेस नाही करायचं, इकडे तुम्हाला बघा इथे मंथ वगैरे सगळं दिसतं तुम्हाला, इकडे बघा या ठिकाणी दिसतं. ओके आणि इथे काही तुम्हाला चेंजेस वगैरे काही करायचे नाही आहेत, काहीच क्लिक करू नका. ओके त्यानंतर इथे लेफ्ट साईडला तुम्ही काय ट्रेंड लाईन वगैरे काय ड्रॉ करायची काय असेल ते दिसतं, इथे मी परत इथे पण काय हात लावत नाही, काही गरज नाही, पाहिजे तर तुम्ही इथे काही ट्रेंड लाईन वगैरे ना ड्रॉ करू शकता, ते तुम्हाला इझिली कळेल वर खाली, पण आपण काही वापरत नाही. ओके सो तुम्ही करू शकता, इकडे टाइम फ्रेम बदलू शकता तुम्ही. आपण नॉर्मली जेव्हा इंडिकेटर्स लावतो, एक सेकंड मी इथे हे सरकून घेतो जरा, कोणचे इथे बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला सरकवायचं ऑप्शन आहे, परत लेफ्ट साईडला मी सरकून घेतलंय, त्या ठिकाणी मला सगळे टाइम फ्रेम नीट दिसतील, कारण मला लेफ्ट साईडचे ऑप्शन इम्पॉर्टंट आहेत. ओके आता मला इथे टाइम फ्रेम, आता मी नॉर्मली 1 आवर मध्येच इंडिकेटर्स लावतो, राईट, मी 1 आवर वरती मी क्लिक करतो इथे. सो प्रत्येक कॅन्डल एक एक तासाची झालेली आहे या ठिकाणी. ओके सो इथे बघा काय काय दिसतं, बघा इथे पहिले म्हणजे तुम्हाला शेअरचं नाव दिसतंय, म्हणजे तुम्हाला सिक्युरिटी सिम्बॉल दिसतंय, पूर्ण नाव नाही. किती वेळाचा टाइम फ्रेम आहे ते बघा, 30 मिनिट्स 30 मिनिट्स दिसतंय, 1 आवर असे 1 LH दिसतंय, म्हणजे 1 आवर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. ओके सो 1 आवरचं तुम्हाला हे दिसतंय, ओके म्हणजे इथे वरती एक्सचेंज दिसतंय, इकडे तुम्हाला इथे हाईड करायचं हाईड पण करू शकता आहे. ओके इथे मोर वेगळे ऑप्शन अजून दिसतात, जे काही कामाचे नाही तुम्हाला, त्याच्या उगीच जायची गरज नाही, सगळं सेटिंग करून दिलं आहे तुम्हाला. ओके सो हे बंद ठेवतो, बंद करतो मी इथे. ओके सगळं हाईड पण करू शकतो बघा, आता ओपन करतो इथे बघा, तुम्हाला इथे अजून बघा काय दिसतंय, तुम्हाला इथे बघा इकडे तुम्हाला ओपन हाय लो क्लोज दिसतोय, कुठला तर त्या पर्टिक्युलर कॅन्डलचा. ओके पूर्ण दिवसाचा पाहिजे तर इथे ओवर व्ह्यू मध्ये दिसतो आपल्याला, राईट, ओपन हाय लो क्लोज, पण इथे तुम्हाला इकडे जो दिसतोय तो तुम्हाला फक्त कुठला दिसतोय, तो तुम्हाला इकडे जो दिसतो तो पर्टिक्युलर कॅन्डलचा, म्हणजे समजा ही बघा ही मोठी कॅन्डल आहे, राईट, जसं आम्ही इथे ट्रेड आज टाकलेला शॉर्ट सेलिंगला, सो ही मोठी कॅन्डल आहे, सो ह्या पर्टिक्युलर कॅन्डलचा इथे बघा, ह्या पर्टिक्युलर कॅन्डलचा बघा इथे खाली पण लक्ष द्या, इकडे बघा तुम्हाला डेट टाइम दिसतंय, इथे खाली तुम्हाला डेट किती 8 फेब्रुवारी 2024 सवानूची कॅन्डल आहे, राईट, ते दिसतंय. त्याच्यानंतर त्या कॅन्डलचा वरती इकडे बघू शकता तुम्ही, इकडे सगळे इकडे या कॅन्डलचा त्या पर्टिक्युलर कॅन्डलचा ओपन हाय लो क्लोज, त्याच्यानंतर मग
किती रुपयांनी तो वर खाली गेला, 44 रुपयांनी खाली पडला तो, म्हणजे किती टक्क्यांनी खाली पडला ते सगळं दाखवते तुम्हाला त्या एका कॅन्डल मध्ये, म्हणजे जो 1 आरची कॅन्डल आहे त्यामध्ये, तर ते सगळं तुम्हाला या ठिकाणी ते दाखवत आहे. अगेन आणि हे नक्कीच ऑफकोर्स हे कॅन्डल्स आहेत जे आपण ऑलरेडी आपण शिकतो आपल्या सेशन्स मध्ये, दीज आर ऑल कॅन्डल्स. अगेन त्यानंतर ह्याच्यामध्ये आता हे प्लेन कॅन्डल्स आहेत, ह्याच्यामध्ये मी आता आपले जे इंडिकेटर्स आहेत ते सगळे आपण ऍड करायला लागणार आहोत. पहिलं म्हणजे मी निफ्टीचे इंडिकेटर्स तुम्हाला ऍड करून दाखवणार, नंतर मग स्टॉक्सचे इंडिकेटर्स तुम्हाला मी या ठिकाणी ऍड करून दाखवणार आहे. ओके, 1 आर मध्ये जातो का, निफ्टी असो किंवा शेअर्स असो, आपण 1 आर मध्येच आधी आपण इंडिकेटर्स आहे ते ऍड करतो, राईट? 1 आर मध्ये मजा वाटली. ओके, त्याच्यानंतर आपण मग बाकी जे आहेत आपण डेली चार्ट आहे किंवा जे काय 30 मिनिट 15 मिनिट जे काय असेल ते सगळं आपण बघतो, राईट? सो 1 आर मध्ये मी इंडिकेटर्स ऍड करायला लागतो. सो आपला जो पहिला जो इंडिकेटर आहे, सो इथे बघा, इथे मी जातो इंडिकेटर्स मध्ये जातो. ओके, पहिला इंडिकेटर आहे स्टॉकेस्टिक, STOCHASTIC, स्टॉकेस्टिक टाकलं. इथे दोन येतात, स्टॉकेस्टिक RSI आणि स्टॉकेस्टिक. सो त्याचं इंडिकेटरचं नाव आहे स्टॉकेस्टिक ऑक्सिलेटर, पण तुम्हाला जे नुसतं स्टॉकेस्टिक वर क्लिक करायचंय, ओनली स्टॉकेस्टिक, तर तुम्हाला या ठिकाणी स्टॉकेस्टिक ऑक्सिलेटर जो आहे इंडिकेटर, या ठिकाणी तुम्हाला ऍड झालेला दिसतोय. आता तो तुम्हाला वाढवायचा आहे, वरती घ्यायचा आहे, खाली घ्यायचं सगळं करू शकता तुम्ही, तेव्हा एक्सपांड पण करू शकता इकडे. एक सेकंड, मी अंडू करतो. अंडू म्हणजे कंट्रोल झेड केलं तर ते अंडू होतं, परत ते नॉर्मलवर येतो, तर सगळं तुम्हाला कळून जाईल. ते तुम्ही ड्रॅग करून ना हे मोठं छोटं पण करू शकता. इकडे बघा, तुम्हाला खाली वर ऑप्शन आहे. एक सेकंड. ओके, आणि तुम्ही एवढी साईज ठेवली चालेल, इट्स मोर दॅन इनफ. आता बघा, एक मी परत इंडिकेटर ऍड करून दाखवतो तुम्हाला. असं पण तुम्ही सर्च करू शकता स्टॉकेस्टिक, स्टॉकेस्टिक आहे क्लिक, इंडिकेटर ऍड झालाय. आता जेव्हा सेटिंग मध्ये बघा काय चेंजेस करायचे, तुम्ही जेव्हा क्लिक करतो इथे बघा वरती आहे ना ह्याचा, हा जो इंडिकेटर ऍड केला आहे मी स्टॉकेस्टिक ऑक्सिलेटर, ह्याचं सेटिंग तुम्हाला कुठे मिळेल? आता मी ह्याच्या डबल क्लिक केलं तर एक्सपांड झाला, परत डबल क्लिक करतो छोटा पण झाला, फक्त डबल क्लिक करायचा एक्सपांड पण होतो. हा त्याचं सेटिंग बघा तुम्हाला इथे मिळेल. ओके, इथे मिळेल तुम्हाला सेटिंग त्याचं, दिसतंय वरती इथे बघा, हा स्टॉकेस्टिक ऑक्सिलेटर आहे, त्याचं इथे बघा सेटिंगचं ऑप्शन दिसतंय बघा, सेटिंग वरती. सो इंडिकेटरच्या जस्ट वर मी क्लिक करतो, क्लिक केल्यानंतर इथे बघा मी ह्याच्यावर क्लिक करतो, क्लिक केल्यानंतर प्लीज काही तुम्हाला इनपुट मध्ये इथे काही प्लीज चेंजेस करू नका, ते आपण बाय डिफॉल्ट तुम्हाला करून दिलेलं आहे, प्रॉपर करून दिलेलं आहे. ओके, मी इथे तुम्हाला परत दाखवतो एकदा, मी इंडिकेटर कट केला, वरती कट केला, मी एकदा इंडिकेटर ऍड करून दाखवतो. नेस्ले मध्ये जातो आणि मी इथे स्टॉकेस्टिक ऑक्सिलेटर इंडिकेटर ऍड करतो. ओके, आणि लक्षात घ्या जे तुमचं सेटिंग आहे, इथे बघा सेटिंग मध्ये जातो, इथे इथे इनपुट मध्ये काही चेंजेस करायचे नाही, जसं आहे तसं प्लीज ठेवा, डोंट डू एनी काइंड ऑफ चेंजेस, प्लीज काही चेंजेस करू नका, ते प्रॉपर आम्ही करून दिले सेटिंग. स्टाईल मध्ये बघा काय करायचं तुम्हाला. पहिलं म्हणजे मी इथे बघा कलर, आता बघा इथे मी परत दाखवतो, इथे बघा हा डाऊन जाणारा जो कलर आहे तो रेड अप वरती असला पाहिजे, राईट? आणि अप जाणारा तो ब्ल्यू किंवा ग्रीन वर असला पाहिजे, राईट? सो इथे बाय डिफॉल्ट आहे, मी काय करतोय बघा, इथे ब्ल्यूच्या जागी मी ग्रीन करतो आणि थिकनेस वाढवतो, इथे बघा थोडी थिकनेस वाढवतो मी 3 वर घेतो. ओके, डन. आणि परत मी जातो सेटिंग मध्ये आणि इथे ऑरेंजच्या जागी मी रेड करतो आणि ह्याची पण थिकनेस वाढवतो मी, डन. आणि कट केलं वरतून. ओके, इथे बघा इथे वरती होतं ना, इथे मी इथे सेटिंग मध्ये बघा, इथे मी ते कट करून टाकलं, सेटिंग केली मी, कट केलं, कट करू शकता किंवा इथे ओके पण क्लिक केलं तरी चालेल, तिथे सेटिंग झाली, डन. बाकी मी इथे इथे बघा मी ह्याच्यामध्ये इनपुट मध्ये मी काही चेंजेस केले नाही, इनपुट तसंच ठेवायचं आहे, डोंट टच ॲट ऑल. म्हणजे आता बघा हे स्टँडर्ड जे रेड आणि ग्रीन कलर आहे मार्केटचे, ते तुम्हाला स्टँडर्ड कलर इथे दिसत आहे आणि ठळक दिसत आहे आधी. आणि इथे बघा मी इथे बॅक टू हे करू शकतो, रिसेट करू शकतो, थोडा एक्सपांड झाला, रिसेट केलं तर बघा रिसेट झाला चार्ट. एक्सपांड करायचं तर मी कर्सर पुढे सरकवला, बघा मी ना हे माझ्या मोबाईल हे ह्याच्यावरती माऊस वरती कर्सर मी वर खाली केला तर एक्सपांड होतो, किंवा तुम्हाला इथे एक्सपांडचं बघा इथे खाली पण ऑप्शन आहे, एक सेकंड, इथे बघा एक्सपांडचं इकडे पण ऑप्शन आहे बघा, इथे खाली दिसतंय
हे पण आहे, छोटा मोठा करायचं आहे सगळं करू शकतो, परत रिसेट करायचं तर मी ते रिसेट देखील करू शकतो. ओके सो हा झाला आपला स्टॉकेस्टिक ऑक्सिलेटरी इंडिकेटर 1 आर मध्ये. त्याच्यानंतर एटीपी लाईन, लक्षात घ्या एटीपी लाईन आता इथे आम्ही त्याला डेव्हलपमेंट मध्ये दिलेली आहे, पण इथे तुम्हाला टाकायची गरज नाहीये निफ्टी मध्ये. आता मी समजा निफ्टीवर क्लिक केलं तर निफ्टीचा चार्ट होतो ना इथे, राईट? कशा आणि मी आता झूम करतो याला, कशाचा चार्ट असतो दिसायला सेमच असतो, म्हणून मी निफ्टीवर दाखवा किंवा नेस्लेवर दाखवा काही चालेल, पण आता मी निफ्टीवर क्लिक केलं, निफ्टी एफओ दिसत आहे. सो इथे बघा, इथे तुम्हाला एटीपी लाईन इथे क्रिएट होत नाही याच्यावरती, पण एटीपी लाईन बघा तुम्हाला इथे ओव्हरव्यू मध्ये दिसते. ऍव्हरेज प्राइस, आता मार्केट बंद आहे म्हणून, पण जेव्हा मार्केट चालू असतं तेव्हा ऍव्हरेज वर खाली होत असतो कंटिन्यू, जर मार्केट वर गेलं तर ऍव्हरेज वर, मार्केट डाऊन तर ऍव्हरेज डाऊन. इट सिम्पल आहे, ही एटीपी ऍव्हरेज प्राइस आहे, ऍव्हरेज प्राइसच्या खाली निफ्टी जर खाली असेल तर डाऊन ट्रेंड, ऍव्हरेज प्राइसच्या वर असेल निफ्टी तर अप ट्रेंड. सो एटीपी दिसतं तुम्हाला, डायरेक्ट रेट लिहून येतो तिकडे ती लाईन यायची, राईट? जे आपण डेमो मध्ये पाहिलेलं म्हणजे सेशन मध्ये टेक्निकलच्या. सो त्यामुळे इथे तुम्हाला ते लिहून येतं एटीपी. सो यू डोंट नीड टू ऍड अन एटीपी लाईन ओव्हर देअर. ओके, आता बाकी जे इंडिकेटर आहेत निफ्टी आणि इव्हन स्टॉक साठी, स्पेशल निफ्टी साठी, आता आहेत नेगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह वॉल्यू इंडेक्स, जे आता आपण रिसेंटली ऍड करून घेतलेलं आहे, पूर्वी नव्हतं. मी इंडिकेटर मध्ये जातो, इथे ऍप लिहिले तिथे इंडिकेटर मध्ये जातो आणि मी पहिलं नेगेटिव्ह इंडेक्स ऍड करतो आणि जी टाकतो, तर बघा इथे नेगेटिव्ह वॉल्यूम इंडेक्स आलाय ऍड, आणि त्याची सेटिंग बदलतो. त्याच्या इथे बघा वरती तुम्हाला सेटिंग मिळेल, सेटिंग मध्ये जातो, नेगेटिव्ह वॉल्यूम इंडेक्स आहे ना इथे, विजिबिलिटी मध्ये काय चेंज नाही करायचे आहे, स्टाईल मध्ये जातो मी आणि इथे काय करतो, नेगेटिव्ह वॉल्यूम इंडेक्सचा मी रेड करतो इथे कलर, आणि ते थिकनेस पण मी थर्ड लेवलला ठेवतो. ओके, आणि इथे ईएमएची लाईन जी आहे, जी तुम्हाला पाहायचं तर ठेवा, नाहीतर ती लाईन काढली तरी चालेल, मी ती लाईन काढतो ती, कारण ती काही कामाची नाही लाईन ऍक्च्युली, तेव्हा मी काढून टाकतो ती लाईन. नो आय डोंट वॉन्ट, ती लाईन काढा अदरवाइज विल गेट कन्फ्यूज. ओके, ती लाईन मी काढून टाकतो. ओके, आणि पॉझिटिव्ह वॉल्यूम इंडेक्स तसाच मी ऍड करतो, इंडिकेटर मध्ये जातो, POS टाकतो, किंवा तुम्ही डायरेक्ट खाली जाऊन पण सर्च करू शकता, मी इथे आता शॉर्टकट करतोय. मी पॉझिटिव्ह वॉल्यूम इंडेक्स ऍड झालाय, मी इथे त्याच्या पॉझिटिव्ह वॉल्यूम इंडेक्सच्या सेटिंग मध्ये जातो, सेटिंग मध्ये जाऊन मी पॉझिटिव्ह वॉल्यूम आहे तर कलर इथे मी ग्रीन करतो, आणि इथे थिकनेस त्याची अजून वाढवतो मी, सो दॅट ते चांगलं विजिबल असेल. त्यानंतर मी इथे ईएमए जो आहे हा काढून टाकतो, नाही पाहिजे बघ मागची लाईन गेली ते कामाचं, आणि ओके करतो. ओके झालं, पॉझिटिव्ह वॉल्यूम इंडेक्स हा ऍड ह्या ठिकाणी झालेला आहे. आता लक्षात घ्या, आपण जो पॉझिटिव्ह वॉल्यूम नेगेटिव्ह वॉल्यूम इंडेक्स शिकलेलो होतो, इथे बघा याची मध्ये डिवायडरची लाईन आहे बघा, इथे बघा, इथे बघा मध्ये डिव्हिजनची लाईन आहे बघा, इथे यू कॅन सी द डिव्हिजन लाईन, ही पुसट आहे पण तुम्हाला इथे दिसते बघा डिव्हिजनची लाईन. आता लक्षात घ्या, आपण जो नेगेटिव्ह पॉझिटिव्ह वॉल्यूम इंडेक्स आपण शिकलो होतो तो हिस्टोग्राम आहे शिकलेलो होतो, हा जो आहे हा लाईन चार्ट आहे, मी आता एंजल मला डेव्हलपमेंट मध्ये दिलेला आहे हिस्टोग्राम. ओके, येईल लवकरच, पण काय टेन्शन नाही आहे. लक्षात घ्या की तसं पण हा सपोर्टिव्ह इंडिकेटर आहे, पाहिला तरी चालेल, नाही पाहिला तरी काही हरकत नाही, कोणाची ट्रेड चुकत नाही, नाही पाहिला तरी, नाही उलट नाही बघाल तर बेटर आहे, पण जस्ट नॉलेज म्हणून तुम्हाला सांगून ठेवतो, नाही बघितलं तरी चालेल काही इश्यू नाही आहे त्याच्यात, जस्ट नॉलेज म्हणून सांगून ठेवतो. हे कसं बघायचं आहे हे सांगतो तुम्हाला, इथे बघा हिस्टोग्राम आणि लाईन चार्ट मध्ये फरक काय आहे ते आधी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. ओके, मी डायग्राम ड्रॉ करून दाखवतो, मग तुम्हाला कळेल फरक काय येतो, आणि नंतर मग मी परत चार्ट कडे येतो. ओके, सो मी डायग्राम ड्रॉ करायला मी व्हाईट बोर्डवर जातो मी. इकडे बघा फरक काय बघा, हिस्टोग्राम कसा होता बघा, मी इथे दाखवतो तुम्हाला हिस्टोग्राम. आता लाईन चार्ट जो आहे तो असा आहे, अशा प्रकारे आहे लाईन चार्ट. हिस्टोग्राम जो होता तो फरक काय होता बघा, समजा नेगेटिव्ह वॉल्यूम इंडेक्स आहे तर मी रेड कलर करतो मी इथे. सो हिस्टोग्राम जो होता मध्ये मध्ये तुम्हाला लाईन दिसत होत्या अशा, राईट? अँड सो ऑन.
आता पुढे सगळ्या लाईन काढत बसत नाही, अशा मध्ये तुम्हाला लाईन दिसत होत्या राईट हिस्टोग्राम मध्ये. सो इथे काय होतं की आपण आणि हे वरती याची डेड डेड एंड अशी एंड मी इथे जस्ट काढतोय मी. सो सिम्पल होतं, जा नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स रेड केलं ना मी, तर नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स आहे तर मला इथे म्हणजे ही हा खाली स्पेस आहे, मी ते गिरवतो बघा, ही दिस इज ओपन स्पेस, म्हणजे मला सेलिंग मध्ये जागा खाली आहे, इकडे सेलिंग मध्ये जागा खाली आहे राईट. तेच जर हा पॉझिटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स असता, ओके एक्झाम्पल हा हे असता काय ग्रीन असता पॉझिटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स, तर इकडे बघा बाईंग मध्ये जागा खाली आहे आणि इथे बाईंग मध्ये जागा खाली आहे राईट. म्हणजे काय होतं माहितीये, इथे हिस्टोग्राम मध्ये तुम्हाला मध्ये मध्ये लाईन्स दिसतात, ओके समजा हे पाणी आहे असं पकडून चालू आहे, लाईन्स मध्ये पाणी आहे आणि पाण्याची बॉर्डर आहे ब्लॅक कलर मध्ये, पाण्याची बॉर्डर आहे. सो हिस्टोग्राम मध्ये काय व्हायचं की तुम्हाला लाईन्सच्या रूपात तुम्हाला पाणी पण दिसायचं आणि पाण्याची बॉर्डर पण दिसायची, पण इथे लाईन चार्ट मध्ये तुम्हाला पाणी दिसत नाही, फक्त पाण्याची बॉर्डर दिसते, हे पाण्याची बॉर्डर आहे फक्त, ही तुम्हाला बॉर्डर दिसते राईट. ओके आणि बॉर्डरची वरची जागा खाली आहे आणि भरलेली आहे, दॅट्स इट राईट. आय होप तुम्हाला कळलं असेल. तर इकडे बघा तसंच आहे, इकडे परत आपल्या चार्ट वरती जातो, ते आपण लवकर ऍड करायचा प्रयत्न करू, पण नसेल तरी काही एक फरक पडत नाही, तसं पण तुम्ही हे नाही बघितलं तरी फरक पडत नाही. इथे बघा आता, इथे बघा तुम्ही, मी इथे ना 30 मिनिटचा चार्ट घेतो. इथे बघा, इथे बेस्ट एक्झाम्पल बघा इथे. आता बघा तुम्ही इथे, तुम्हाला दिसत आहे की सेलिंग सेलिंग मध्ये जागा भरलेली आहे, दिसतंय सेलिंग मध्ये वर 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 गेले ना, बाईंग मध्ये जागा खाली आहे, ही पाण्याची बॉर्डर आहे राईट, खाली पाणी असं पकडून झालं, म्हणजे बाईंगचं पाणी आणि वरती खाली आहे असं पकडून झालं. सो इथे इथे बाईंग मध्ये स्पेस आहे राईट, दिसतंय ना सेलिंग मध्ये स्पेस भरलेली आहे, वरून गेले ना हे NVI नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स, म्हणून बघा स्टॉकेस्टिक पण जे इथे हे डाऊन झालेलं आहे, इकडनं मग स्टॉकेस्टिक वर गेलेलं आहे आणि इथे बाईंगची स्पेस भरत गेली आहे, सेलिंगची स्पेस खाली होत गेली आहे आणि इथे मार्केट पण वर गेलं आहे बघा, इकडे इथे बघू शकता तुम्ही, इथे मार्केट जे आहे ते वर गेलेलं आहे. मी याच्या क्लिक करून मी जर पुढे सरकवलं तुम्हाला कळेल, इथे मार्केट जे आहे ते वर गेलेलं आहे. ओके तशाच प्रकारे इथे बघा, इथे ओके इथे तुम्ही बघू शकता, इकडे सेलिंगची जागा खाली झाली म्हणून इथे इकडं मार्केट खाली पडलेलं आहे. सो तुम्ही इथे बघू शकता, इथे पण बघा, इथे या ठिकाणी बघा, इथे बाईंगची स्पेस खाली आहे, बाईंगची खाली आहे, मार्केट वर गेलेलं आहे राईट. अजून कुठला ते घेतो मी इथे, दिस वन इज नेस्ले. ओके सो प्रत्येका ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे बघा नेस्ले मध्ये बाईंगची जागा खाली आहे, सेलिंगची जागा भरलेली आहे, वरती गेला इकडे मागून बघा, वर गेलेला आहे. सो तुम्हाला अशा प्रकारे हे नेगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स स्टॉक असो किंवा निफ्टी असो त्याच्यामध्ये दिसतं. सो आता लक्षात घ्या, निफ्टी मध्ये आपण हे चारच इंडिकेटर्स लावतो, निफ्टी निफ्टी मध्ये आपण चारच इंडिकेटर लावतो. ATP लाईन पहिले मध्ये टाकायची गरज नाही, कारण ATP लाईन तुम्हाला इकडे दिसत आहे. अगे स्टॉकेस्टिक तुम्हाला सेटिंग वगैरे सगळी दाखवली आहे, फक्त कलर बदलायचे आणि थिकनेस बदलायचे स्टॉकेस्टिक मध्ये, बाकी काही सेटिंग मध्ये चेंजेस करायचे नाही आहेत तुम्हाला. ओके आणि नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स पॉझिटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स टाकायचं, दॅट्स इट. आणि बाकी तुम्ही निफ्टी अॅनालिसिस करताना पहिलं 1 आवर, मग 30 मिनिट्स, मग 15 मिनिट्स, मग 5 मिनिट्स, फक्त इंट्राडेचे आपण हे बघतो राईट. इकडे तुम्ही फटाफट क्लिक करून चेक करू शकता, फास्ट एकदम होतं आणि बाईंग सेलिंग तुम्ही इकडनंच करू शकता फ्युचर्समध्ये. ओके आता शेअर्स, मी नेस्लेवरती जातो बरं, शेअर्समध्ये जो आपण अॅनालिसिस करतोय, सो डेली चार्टमध्ये ओके बाकी सगळे इंडिकेटर सेमच आहे शेअर्स मध्ये, फक्त आपण ATP वापरत नाही, वरी दिसतो आपल्याला ATP शेअर्स मध्ये पण ATP वापरत नाही, त्या जागी आपण काय करतो, आपण हे डेली चार्ट मध्ये आपण मूविंग एव्हरेजेस वापरतो. मी ते डेली डी म्हणजे डेलीवर क्लिक करतो, 1 डे बघा दिसत आहे ते क्लिक करतो, म्हणजे प्रत्येक कॅन्डल ही 1 डेची झालेली आहे ते इथे. आता ओके बाकी नेगेटिव्ह पॉझिटिव्ह इंडेक्स असे भली बघत नाही आपण डेली मध्ये, पण असेल तरी राहू दे, स्टॉकेस्टिक तर पाहिजेच आपल्याला राईट. आपण मूविंग ऍव्हरेजेस ऍड करतो, सिम्पल मूविंग ऍव्हरेज अँड एक्सपोनेन्शियल मूविंग ऍव्हरेज कसं ऍड करायचं दाखवतो तुम्हाला मी. इथे बघा, इथे मी इंडिकेटर्स वरती जातो आणि मला पहिलं सिम्पल मूविंग ऍव्हरेज ऍड करायचं, तिथे बघा तुम्हाला मी काय नाव आहे त्याचं बघून घ्या. इथे बघा सिम्पल मूविंग ऍव्हरेजचं नाव आहे नुसतं मूविंग ऍव्हरेज, इथे त्याने दिलेलं आहे. ओके हा ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट आहे, सो त्याने त्यांचं नाव नाव दिलेलं आहे मूविंग ऍव्हरेज, तर मी इथे मूविंग ऍव्हरेजवर क्लिक करतो. सो आता जसं मी मूविंग ऍव्हरेज क्लिक करतो, इथे बघा मागे आहे ना मूविंग ऍव्हरेज आलाय बघा, पण पुसट आहे एकदम, त्याची सेटिंग बघा कुठे आहे, त्याची सेटिंग इकडे इथे तुम्हाला मिळेल मूविंग ऍव्हरेज, इथे बघा सेटिंग दिसते तुम्हाला MA मूविंग ऍव्हरेज 9 आहे बघा, इथे
इथे मी हाईट पण करू शकतो. इथे बघा, मूविंग एव्हरेज दिसतं ना, एम ए लिहिलंय. सो मी इथे सेटिंग बदलतो. इथे हा पाहिजे तर मी इथे इंडिकेटर कट पण करू शकतो. इथे कटचं ऑप्शन आहे, तेव्हा सेटिंग आहे, सेटिंग मूविंग एम ए, मूविंग एव्हरेज सेटिंग मध्ये जातो. मी सेटिंग मध्ये जाऊन इनपुट मध्ये, इथे इनपुट बदलायचं आहे तुम्हाला, जे मी तुम्हाला ऑलरेडी शिकवतो. इनपुट मध्ये आपण काय करतो, आता हा 9 डेजचा आहे, आपल्याला 50 डेज मूविंग एव्हरेज लागतो. डेली चार्ट मध्ये 50 टाकतो मी, 50 डेज मूविंग एव्हरेज पाहिजे. अगे त्यानंतर मग मी स्टाईल मध्ये, मी मे बी कलर ह्याचा ग्रीन कलर करतो. मी इथे ब्ल्यू आहे पण मी ग्रीन करतो, स्टँडर्ड कलर ग्रीन करतो. आणि मी थिकनेस देखील त्याचा मी वाढवतो. थिकनेस जो आहे इकडे मी थोडा वाढवतो, इथे बघा थिकनेस वाढलाय त्याचा मागे. अगे आणि मी ते साईडला क्लिक करतो. आणि मी इथे ह्याच्यात काय क्लिक करायची गरज नाही, स्मूथ वगैरे काय करायची गरज नाही, फक्त प्लॉट ठेवायचं आणि ओके करतो. सो इथे बघा, इथे आता बघा, इथे सेटिंग काय आली, बघा एम ए 50 आलंय ना, राईट. आणि इथे बघा, हे आधी पुसट होतं, आता बघा मस्त दिसायला लागलं डार्क. हा झाला सिम्पल मूविंग एव्हरेज. तसंच मला एक्सपोनेन्शियल मूविंग एव्हरेज ऍड करायचं आहे. इथे परत मी जातो इंडिकेटर्स मध्ये, आणि इथे बघा मी जातो, त्याचं नाव बघा काय आहे, एक्सपोनेन्शियल मूविंग एव्हरेजचं. इथे खाली खाली जातो मी, तुम्हाला दिसेल, मी मुद्दाम खाली खाली चाललोय. मूविंग एव्हरेज एक्सपोनेन्शियल असं नाव आहे, मी त्याच्यावर क्लिक करतो. मूविंग एव्हरेज एक्सपोनेन्शियल हे एक्सपोनेन्शियल मूविंग एव्हरेजचं इकडे नाव आहे ट्रेडिंग व्ह्यू मध्ये. सो मूविंग एव्हरेज एक्सपोनेन्शियल क्लिक केलं, आता बघा मी ते क्लिक केलं मूविंग एव्हरेज एक्सपोनेन्शियल वरती. ओके, आणि ते कट करतो. इथे बघा इंडिकेटर ऍड झाल्या परत हा पुसट आहे. सो ह्याचं सेटिंग बघा, इकडे एम ए आहे आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे सेटिंग सगळी दिसते तुम्हाला, राईट. सो इथे तुम्ही बघा, इथे तुम्हाला जे इथे मी हवं तर एक्सपॅन्ड करतो, इकडे मी तुम्हाला अजून क्लिअरली दिसेल, इथे एक्सपॅन्ड करतो. ओके, सो एक्सपॅन्ड केल्यानंतर बघा, तिकडे तुम्हाला इथे सिम्पल मूविंग एव्हरेज आणि मूविंग एव्हरेज एक्सपोनेन्शियलची पण तुम्हाला इथे सेटिंग मिळेल. अच्छा, लक्षात घ्या, आता आपण जर नेगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह इंडेक्स टाकलं तर काय होतं की जे मूविंग एव्हरेजचं सेटिंग आहे ते ओव्हरलॅप होतं. सो तुम्ही करू शकता, आता बघा मी सिम्पल मूविंग एव्हरेजचं सेटिंग मी बदललेलं आहे. आता एक्सपोनेन्शियल मूविंग एव्हरेज बघा, खाली EMA 9 दिसतो, राईट. सेटिंग मध्ये जातो, इनपुट मध्ये मी लेंथ 9 च्या जागी 50 टाकतो. डेली चार्ट मध्ये 50 डेज मूविंग एव्हरेज. ओके, आणि पर डे कॅन्डल ही एका दिवसाची आहे. स्टाईल मध्ये मी कलर ह्याला मी सिम्पलला ग्रीन कलर दिलाय, तर एक्सपोनेन्शियलला मी मेबी रेड कलर देतो, रेड कलर. आणि थिकनेस मी 3rd वर ठेवतो. ओके, आणि मी ते साईडला कुठे क्लिक करतो आणि ओके करतो. आता ही सेटिंग झाली आहे एक्सपोनेन्शियल मूविंग एव्हरेजची देखील सेटिंग या ठिकाणी जे आहे तुम्ही इथे झालेले बघू शकता. ओके, ओके, सो एक्सपोनेन्शियल मूविंग एव्हरेज इकडे ऍड झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्याच्यानंतर पाहिजे तर तुम्ही जे आहे तुमचे, मी परत इथे ते ऍड करतो, तुमचे नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स, आणि जी नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स, राईट, आणि पॉझिटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स ऍड करू शकता, म्हणजे ओव्हरलॅप होणार नाही. ओके, आता लक्षात घ्या, हे नेगेटिव्ह व्हॉल्यूम इंडेक्स आणि पॉझिटिव्ह इंडेक्स मगाशी तुम्हाला सेटिंग दाखवली मी कशी करायची, आता मी परत दाखवत बसत नाही. पण लक्षात घ्या, आता हे एकदा तुम्ही हे इंडिकेटर्स ऍड केले की ते तुम्हाला, आता हे इंडिकेटर्स आहे डेली चार्ट मध्ये, पण तुम्ही 4 आवर्स, 1 आवर, 2 आवर जे काय सगळ्यामध्ये दिसतील तुम्हाला. पण शेअर्स मध्ये ट्रेडिंग करताना आपल्याला हे मूविंग एव्हरेज जे आहे ते फक्त डेली चार्ट मध्ये बघायचं आहे, इंटरडे मध्ये बघायचं नाही आहे. ओके, आणि ATV तर बघायचंच नाही शेअर्स मध्ये. सो लक्षात घ्या, मूविंग एव्हरेज फक्त डेली चार्ट मध्ये बघायचं आहे. भले ते 1 आवर 2 आवर मध्ये ते ऍड झालेलं दिसेल तुम्हाला, बघू शकता तुम्ही ते, भले तुम्हाला ऍड झालेलं दिसेल, पण ते तुम्हाला हे मूविंग एव्हरेज इंटरडे मध्ये वापरायचं फक्त डेली चार्ट मध्ये. स्टॉक्स अनालिसिस करताना डेली चार्ट मध्ये तुम्हाला फक्त मूविंग एव्हरेज जे आहे तुम्हाला वापरायचं आहे. अगे हे लक्षात ठेवा, फक्त डेली चार्ट मध्ये वापरायचं आहे तुम्हाला.
आणि इंडिकेटर जे आता तुम्ही जरी लॉग आउट केलं ते बाय डिफॉल्ट हे तुमचे इंडिकेटर सेफ राहतात, तरी पण जर तुम्हाला सेव्ह करायचे असेल तिथे बघा तुम्हाला ते सेव्ह ऑप्शन इंडिकेटर टेम्पलेट सेव्ह सेव्ह द इंडिकेटर टेम्पलेट आणि त्याला तुम्ही काही नाव देऊ शकता. इथे बघा मी सेव्ह करतो सेव्ह इंडिकेटर टेम्पलेट, तुम्ही तिकडे नाव देऊ शकता. आता मी सेव्ह नाही करत, नाव द्या काही तुमचं असेल ते नाव द्या. कुठले कुठले इंडिकेटर आहे सगळं दिसतंय इथे बघा, जे जे आपण टाकलंय सगळं दिसतंय. अगेन रिमेंबर सिम्बॉल, रिमेंबर इंटरवल्स सगळं आहे. म्हणजे रिमेंबर सिम्बॉल म्हणजे काय, तर तुम्ही नेस्लेचे इंडिकेटर सेव्ह करून ठेवलेले, मी तर नेस्ले पण सेव्ह होणार. अगेन आणि इंटरवल, टाइम इंटरवल 1 आवर ठेवलाय मी, तर 1 आवर पण सेव्ह होणार, पण ते करायची गरज नाही आहे. ओके मग ते नुसतं 1 आवर मध्ये दिसणार. ओके तर इथे सगळं ऑप्शन आहे, आणि तुम्ही नाव काही टाका तुमच्या हिशोबाने. ओके तसं इकडे बघा मी नाव काय टाकलंय, बघा माझ्या इंडिकेटर टेम्पलेटचं माझं नाव टाकलं डॉक्टर शशांक रॉले इंडिकेटर्स, ते नाव टाकून तुम्ही सेव्ह करा इकडे. ओके आणि तुम्ही सेव्हचं बटन दाबा, तुमचे टेम्पलेट सेव्ह होते. मग सेव्ह करायची गरज नाही कारण बाय डिफॉल्ट सेव्ह होतात, तरी पण तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या ठिकाणी जे इंडिकेटर्स आहेत ते सेव्ह करू शकता. सो अशा प्रकारे जे तुम्ही इंडिकेटर्स ऍड करू शकता. आता नेक्स्ट तुम्हाला दाखवायचं मला की म्हणजे फ्युचर्स मध्ये कसं ट्रेडिंग करायचं हे तुम्हाला मला दाखवायचं, हाऊ टू ट्रेड इन फ्युचर्स. पहिला स्टॉक्स दाखवतो आणि नंतर निफ्टी दाखवतो. हाऊ टू ट्रेड इन फ्युचर्स व्हेरी सिम्पल. आता समजा इथे डावर आहे, तुम्हाला डावर फ्युचर्स मध्ये ट्रेड करायचं आहे, DABUR डावर आहे, राईट. NSE BSE नाही, तर इथे NSE FO दाखवतो, राईट. सो NSE FO म्हणजे फ्युचर ऑप्शन आणि करंट कॉन्ट्रॅक्ट फेब्रुवारी महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट. मी क्लिक करतो डावर वरती, इथे डन, इथे स्क्रिप्ट ऍड झाली, डन दाखवते बघा इथे. आणि इथे बघा बाय प्राइस सेल प्राइस फ्युचर्सची पण दिसते डावरची. इथे बघा डावरचा हे कॅश मार्केट मध्ये डावरची प्राइस काय आहे, तर 533, फ्युचर्स मध्ये तो 535, म्हणजे थोडाफार फरक असतो, राईट. सो थोडाफार फरक आहे, तो तुम्ही परसेंटेज ऑफ मुवमेंट बघा ऑलमोस्ट सेम आहे, राईट. थोडीफार फरक आहे परत परसेंट मुवमेंट मध्ये, थोडाफार पॉईंटनी फरक आहे, राईट. सो मी इथे बायचं बटन दाबतो. इंट्राडे, इंट्राडे करायचं इंट्राडे असेल तर इंट्राडे ठेवू शकता, नेक्स्ट डे पण ठेवायचे तर कॅरी फॉरवर्डवर क्लिक करू शकता. तिकडे तुम्हाला लॉट वरती बाय करावं तेवढाच फरक आहे, राईट. बाकी सगळं बाईंग सेलिंगचा टेक्निक सेम आहे, लॉट वरती बाय करावं. इथे बघा इथे बाय डिफॉल्ट दिलेला आहे, किती आहे बघा, एक लॉट जी आहे याची 1250 शेअर्स येतात एका लॉट मध्ये डावरचे, राईट. सो त्याचा टर्न ओव्हर जो तुम्हाला पाहिजे, तर 1250 इंटू शेअर प्राइस करा, तुम्हाला टर्न ओव्हर मिळेल बाईंग साईडचा. ओके सो 1250 म्हणजे मी एक लॉट टाकतोय तर 1250 येतं, आणि त्याचं किती रिक्वायर्ड मार्जिन आहे ते पण येतं. ओके दोन लॉट टाकतोय मी तर त्याचं रिक्वायर्ड मार्जिन पण येतं, आणि त्याची लॉ हे एकाची लॉट साईज किती येतं. आणि आता बघा इकडे फरक काय, इथे डेलिव्हरीच्या कॅरी फॉरवर्ड येतं कारण आपल्याला फ्युचर्सची काय डिलिव्हरी येत नाही, जस्ट अ बेटिंग, राईट. म्हणून तुम्हाला कॅरी फॉरवर्डचं ऑप्शन येतं, डिलिव्हरी येत नाही इथे. त्यानंतर इथे तुम्हाला सिंगल सिंगल शेअरच्या जागी लॉट घ्यावे लागतात. दोन लॉट म्हणजे मी ते दोन लॉट घेतले म्हणजे 1250 इंटू दोन लॉट. ओके सो तेवढे मला शेअर्स या ठिकाणी येतील. बाकी इथे लिमिट प्राइस मार्केट प्राइस सेमच आहे, जसं आपण कॅश मागणे करतो. आणि व्हॅलिडिटी मध्ये डेज ठेवायचं, IOC करायचं नाही आहे, डिस्कस क्वांटिटीज ऑप्शन या ठिकाणी येत नाही. बाकी ते अवेलेबल मार्जिन चार्जेस वगैरे सगळे इथे लिहून येते बघा, रिक्वायर्ड मार्जिन सगळं लिहून येते, मार्केट डेप्ट आणि सगळं तुम्हाला माहिती आहे, राईट. सो फक्त फरक लॉटचाच आहे आणि कॅरी फॉरवर्ड येते तुमचं डेलिव्हरीची जागी, राईट. आणि बाकी सगळं तुमचं सगळं सेमच आहे, शो व्हॅलिडिटी आणि प्राइस सगळं कॅश मार्केट सारखंच आहे, फक्त लॉट मध्ये बाय करावं लागतं. अशाच प्रकारे स्टॉप लॉस टार्गेट पण तसंच, फक्त लॉट मध्ये तुम्हाला जेवढ्या लॉट बाय केले तेवढ्याचा स्टॉप लॉस टार्गेट लावायचा आहे. बाकी सगळं लॉजिक जे आहे बाईंग सेलिंग सगळं सेम आहे, ॲज सेम ॲज कॅश मार्केट. ओके तसंच निफ्टी मध्ये जर ट्रेड करायचं आहे तर इथे मी निफ्टी टाकतो. आता इथे बघा वरती जो निफ्टी आहे तो स्पॉट निफ्टी आहे, ज्याच्यावर तुम्ही बाईंग सेलिंग काही करू शकत नाही. बघा मी चार्ट ओपन करतो, आता मजा बघा, मी चार्ट ओपन करतो. इथे बघा मला इथे ऑप्शन येते बायचं, पण मी ऑप्शन बायचं क्लिक केलं बघा, इथे बघा ट्रेडिंग इज नॉट अलाउड डिरेक्टली इन निफ्टी इंडेक्स, ट्रेडिंग इन निफ्टी इंडेक्स इज अलाउड ओनली वाया फ्युचर्स अँड ऑप्शन, कारण तो ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज मग तुम्ही काय खरेदी विक्री करणार, काही पॉसिबल नाही आहे, राईट. तिकडे बाईंग सेलिंगचं बटन दिलंय फक्त तुम्हाला स्प्रेड दाखवायला, जेव्हा मार्केट चालू असेल बाईंग आणि सेलचा डिफरन्स दाखवला, तिकडे स्प्रेड दाखवला, तुम्हाला बाय सेलचं बटन दिलेलं आहे, पण तेव्हा ट्रेड होणार नाही. अगेन सो ट्रेड करायचं तर इथे बघा, इथे ऍड केलं ऑलरेडी मी, होतो तो डिलीट मारतो आणि परत ऍड करतो. ओके मी डिलीट मारला निफ्टी, आता मी निफ्टी टाकतो इथे फक्त मी सर्च मध्ये NIF. आता बघा निफ्टी टाकल्यानंतर इथे बघा मला निफ्टी FO, आता FO मध्ये दिसणार, स्पॉट निफ्टी दिसणारच नाही बिकॉज इट्स नॉट ट्रेडेबल, राईट.
सो निफ्टी ॲपो मध्ये फेब्रुवारी मार्च एप्रिलचे कॉन्ट्रॅक्ट दिसतात. नंतर मग तुम्हाला इथे बघा हे सीईपी म्हणजे ऑप्शन्स आहे, जे ऑप्शन आपल्याला ऑप्शन मध्ये काम करायचं नाहीये. सो हे तीन कॉन्ट्रॅक्ट दिसतात, तुम्ही लक्षात घ्या ना, निफ्टी मध्ये ट्रेड करा, शेअर्स मध्ये ट्रेड करा, तीन कॉन्ट्रॅक्ट दिसणार तुम्हाला. त्यातला लेटेस्ट जो कॉन्ट्रॅक्ट आहे करंट मंथचा तोच बाय करायचा, कारण त्यामध्ये व्हॉल्यूम असतो. पुढच्या महिन्याचे कॉन्ट्रॅक्ट भले चालू असले पण त्यामध्ये ट्रेडिंग करायचं नाही, कारण जोपर्यंत जुना कॉन्ट्रॅक्ट संपत नाही तोपर्यंत नवीन कॉन्ट्रॅक्ट मध्ये चांगला व्हॉल्यूम येत नाही, त्यामुळे गडबड होऊ शकते, थोडं रिस्की होतं. तर त्यामुळे मला जे नवीन म्हणजे जो करंट कॉन्ट्रॅक्ट मध्ये ट्रेडिंग करायचं आहे. सो मी इथे बघा निफ्टी फेब्रुवारी 2024 जे NSEFO त्याच्यावर क्लिक करतो मी. इथे बघा निफ्टी ऍड झालाय आणि बाय डिफॉल्ट इथे त्याचा चार्ट पण ओपन होतोय, निफ्टी फ्युचर चार्ट ओपन झालाय. आत्ता मी याच्यावर मी क्लिक करतो तर बघा बाईंची विंडो येते, राईट, बिकॉज इट्स ट्रेडेबल, बिकॉज इट्स इन फ्युचर्स मार्केट. बाकी सगळं रेट बीट सगळं वरती सगळं दिसतंय तुम्हाला, बाय वगैरे सेल सगळं दिसतंय. इंट्राडे किंवा कॅरी फॉरवर्ड सेम स्टॉक्स फ्युचर सारखं, इंट्राडे म्हणजे आजच्याच बाय करून आजच्याच विका, कॅरी फॉरवर्ड म्हणजे नेक्स्ट डे पण ठेवू शकता, जे काय 2-3-5 दिवस जे काय तुम्ही ठेवू शकता, जर M2M मार्जिन रिक्वायर्ड मार्जिन मेंटेन केलं तर तुम्ही. ओके, सो इंट्राडे वर क्लिक करतो. इकडे देखील लॉट मध्ये घ्यावं लागतं कारण फ्युचर्स आहे ना, आणि ते त्याची एक्सपायरी पण असते, राईट, जे तुम्हाला ते एक्सपायरी ते लिहून पण येते फेब्रुवारी, दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी फ्युचर्सची एक्सपायरी असते, सगळ्यांना माहिती आहे, राईट. इथे बघा आता एका लॉट मध्ये 50 निफ्टी येतात, एव्हरी वन नोज. सो मी तिथे दोन लॉट टाकले तर मला 100 निफ्टी येणार, इंट्राडे मध्ये दोन लॉट टाकले तर 100 निफ्टी येणार मला. ओके, 2 × 50 इज इक्वल टू 100. ओके, तर मला 100 निफ्टी या ठिकाणी मला येतील. ओके, आणि लक्षात घ्या इथे प्राइस मध्ये लिमिट प्राइस मार्केट प्राइस सेम तसंच आहे. तुम्ही जसं कॅश मार्केट करता लिमिट प्राइस टाकू शकता, मार्केट प्राइस व्हॅलिडिटी सेम तसंच, व्हॅलिडिटी डेज राहणार, आणि ते डिस्कस क्वांटिटी इकडे पण येत नाही, राईट, तुम्हाला येणार नाही, राईट. सो लक्षात घ्या इकडे पण तुम्हाला लॉट मध्ये घ्यावं लागतं, इंट्राडे आणि कॅरी फॉरवर्डचं ऑप्शन येतं नेक्स्ट डे ठेवायचं असेल तर, आणि इंट्राडे मध्ये सेम डे. ओके, आणि व्हॅलिड हे तुमचं एक्सपायरी असते दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी, राईट. स्टॉप लॉस मध्ये पण तसं असतं, लॉट मध्ये तुम्हाला स्टॉप लॉस लावायचा आहे तर दोन लॉट बाय केले तर स्टॉप लॉस आणि टार्गेट पण दोन दोन लॉट असणार, राईट. ओके, आणि बाकी आणि एक्सपायरी असते त्याची, राईट. बाकी बाईंग सेलिंगचं सगळं लॉजिक सेम आहे, जे आपण कॅश मार्केट साठी जसं बाईंग सेलिंग शिकलो सगळं लॉजिक सेम आहे, फक्त इकडे लॉट मध्ये तुम्हाला घ्यावं लागतं आणि एक्सपायरी येते. ओके, इथे एक्सपायरी असते दरम्यानच्या शेवटच्या गुरुवारी, आणि तुमचं डिलिव्हरी चार्ज इथे कॅरी फॉरवर्ड होतं. बाकी सगळं बाईंग सेलिंगचं लॉजिक सगळं सेम आहे. ओके, तुम्ही बाकी सगळं बघू शकता, अवेलेबल मार्जिन रिक्वायर्ड मार्जिन वगैरे सगळं तुम्ही बघू शकता, आणि ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता निफ्टी फ्युचर्स मध्ये, आणि त्या सगळ्या ऑर्डर तुम्हाला इथे ऑर्डर बुक मध्ये इथे ऑर्डर बुक मध्ये तुम्हाला वरती या ठिकाणी दिसतील. सो अशा प्रकारे तुम्ही फ्युचर्स मध्ये ट्रेडिंग करू शकता, अनालिसिस तुम्हाला मी ऑलरेडी त्याचं मी शिकवलेलं आहे. नेक्स्ट म्हणजे आता अजूनही आपल्याला प्रश्न असतो की बाबा एवढे सगळे शेअर्स आहेत त्यातनं मी कसा शेअर निवडायचा, राईट, म्हणजे ट्रेडिंग करायला, राईट, कुठला नक्की चांगला आहे. सो लक्षात घ्या निफ्टी मध्ये तर आपण सहसा ट्रेडिंग टाळतो, पण जर तुम्ही शेअर्स मध्ये ट्रेडिंग करताय तर जसं मी तुम्हाला म्हटलं मी काय करतो, तर मी निफ्टी मध्ये म्हणजे NSE मध्ये जवळपास 2-2.5 हजारहून जास्ती कंपन्या लिस्टेड आहेत. सो नक्कीच मी त्या सगळ्या कंपन्या मी बघत नाही, राईट. सो मी काय करतो FO म्हणजे फ्युचर ऑप्शन मध्ये जवळपास 190च्या आसपास कंपनीज ट्रेड होतात फ्युचर ऑप्शन मध्ये. पहिले मी त्याची लिस्ट कुठे मला मिळेल ते तुम्हाला सांगतो. इथे पण सर्च करू शकता पण ते तुम्हाला एक एक शोधावं लागेल. त्या जागी तुम्ही काय करा, तुम्ही गुगलवर जा. ओके, आणि इथे लिहा तुम्ही NSE इथे लिहा NSEFO लिस्ट किंवा एफओ टाकणार वाली फ्युचर ऑप्शन लिस्ट NSE फ्युचर स्टॉक लिस्ट जरी टाकलं तरी चालेल, ऑप्शन टाकायची गरज नाही. ओके, सो आता इथे बघा तुम्हाला हे भरपूर ऑप्शन्स या ठिकाणी दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा पहिलं ऑप्शनच आहे तुम्हाला, इथे बघा इथे NSEच्या वेबसाईट वर पण तुम्हाला मिळतं लिस्ट अंडरलाईन साइट. इथे बघा एक मिनिट, पहिलं ऑप्शन बंद आहे तर तुम्ही इथे सेकंड ऑप्शनला जाऊ शकता NSE वेबसाईटचं. सो इथे बघा तुम्हाला इथे देखील लिस्ट दिसते तुम्हाला, एक सेकंड. किंवा तुम्ही इथे बघा ह्याच्यामध्ये जा तुम्ही, मी प्रिसाइसफुली टाकलं असतं तर अजून मला नीट मिळालं असतं. इथे बघा मी इथे NSEच्या ह्याच्यावर मिळू शकतो तुम्हाला, एक मिनिट परत इथे आपण क्लिक करूया.
मध्ये सर्च करावं लागेल एनएससीचे जे, तर मिळतच तुम्हाला. अगेन नाही तर बेस्ट आहे ऑप्शन इथे बघा, खाली बघा तुम्हाला थर्ड लाईनला धन ॲप, धन वेबसाइट म्हणून आहे, धन डॉट को, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला ए बी सी डी पासून सगळे दिसतील तुम्हाला, लगेच समोर दिसतील तुम्हाला. बघा हे सगळे फ्युचर ऑप्शनचे सगळे स्टॉक्स आहेत. अगेन सो इथे बघा तुम्हाला हे, आणि मी पण हे सगळे बघतो, ए मध्ये एवढे आहेत, ओके बी मध्ये एवढे आहेत, इथे बघा तुम्ही बघू शकता हे सगळे बी मध्ये आहेत, ओके सी मध्ये बघा किती आहेत, सी मध्ये हे एवढे आहेत. तर हे सगळे तुम्हाला मिळतात ए बी सी डी पासून सगळे मिळतात तुम्हाला. आणि तुम्ही काय करू शकता की तुम्ही याच्यामध्ये ओके ऑल स्टॉक्स पाहिजे तर तुम्हाला ऑल स्टॉक्स पण मिळतात इकडे, पण तेवढं बघायची गरज नाही आहे. तुम्ही फ्युचरचे स्टॉक्स बघाल तर तुम्ही इथे बघा हे सगळे तुम्हाला दिसतात इथे फ्युचरचे स्टॉक्स, किंवा तुम्ही एनएससी साईटवर पण जाऊ शकता आणि चेक करू शकता. ओके आणि तसे तुम्ही मग इथे जसं एसीसी एबीबी आहे राईट, तर तुम्ही इथे एबीबी टाका. आता तुम्ही जसं मी इथे लिस्ट बनवून दाखवून तुम्हाला मी पोझिशनल ट्रेडिंगची, इथे बघा ही पाचवी लिस्ट राईट, इथे पोझिशनल ट्रेड टाकला. तसं तुमच्या नावाने तुम्ही चार पाच लिस्ट बनवू शकता वॉच लिस्ट राईट. जसं मी इथे एक दोन तीन चार शेअर्स ऍड केले राईट, तिकडे भले तुम्हाला ते फ्युचर्स में शेअर दिसत आहे पण तुम्ही ते कॅश मागणे इथे ऍड करू शकता. नंतर तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कॅश फ्युचर कुठे ट्रेड करायचं आहे ते. ओके तर तुम्ही इथे ज्या ती शेअर्सची नावं जे जे मला इथे धन ह्याच्यावर दिसतील ते जसं एबीबी आहे, तर मी ते एबीबी टाकतो, मग एबीबीचा शेअर मी ऍड करतो राईट. असं करून मी काय करतो, मी अशा चार पन्नास पन्नासच्या चार पाच लिस्ट बनवतो हे शेअर्स बघून बघून, एकदाच वन टाइम एफर्ट आहे हे. ओके एकदा बघून बघून, इथे आरती आहे, आरती इंडस्ट्रीज आहे, इथे शॉर्टकट की पण तुम्हाला दिले, फुल नाव पण तुम्हाला दिलेली आहे तिथे राईट. तर जी जी नावं आहे तिकडे तुम्ही टाकत जा, सो तुम्हाला ते शेअर्स मिळतील. आणि कॅश मागणे एनएससी कॅश मागणे तुम्हाला ते शेअर्स ऍड करायचे, चार पाच लिस्ट तुम्ही बनवू शकता. तसं मी ते ऑलरेडी लिस्ट बनवलेत, आणि मी जर लॅपटॉपवर जरी मी बनवलं लिस्ट कम्प्युटरवर, तरी ते मोबाईल ऍप मध्ये बाय डिफॉल्ट ऍड होतात, किंवा मोबाईल ऍप मध्ये बनवल्यात तरी पण ते कम्प्युटर ऍप मध्ये बाय डिफॉल्ट ऍड होऊन जातात. ओके हे मी इंटरलिंकिंग करून घेतलेले आहे एंजल वन कडनं, विच इज अ व्हेरी व्हेरी गुड फंक्शन जे आपण डेव्हलप करून घेतलेलं आहे, त्यामुळे तुमचे एफर्ट्स वाचतात, त्रास वाचतो आणि फार युजर फ्रेंडली होऊन जातो इंटरफेस सगळा. ओके तर त्या ठिकाणी आहे ओके जस्ट हॉल ऑन ओके. सो अशा प्रकारे आहे, एक सेकंड ओके. सो आपण पुढे जाऊया. सो आता लक्षात घ्या की ते बघा मी हे अशा प्रकारे मी जे ते फ्युचर ऑप्शनचे सगळे माझे जे शेअर्स आहेत, जसं मी ते एबीबी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून दाखवलं. सो फ्युचर ऑप्शन जसे शेअर्स आहे आपले ते सगळे आपण इथे ऍड करत जातो. आणि असं करून मी जो पण 190 कंपन्यांची मी लिस्ट बनवली आहे, जे बाय डिफॉल्ट तुमच्या मोबाईल ऍपमध्ये इकडे कम्प्युटरवरती बनवते, मोबाईल ऍपवरती ऑटोमॅटिकली ऍड होऊन जाते, तुम्हाला डबल काम पडत नाही. हे वन टाइम एफर्ट्स आहेत जे सेव्ह होऊन जातात, असं मी वन टाइम एफर्ट घेतलेले आणि मी सेव्ह केलेले होते राईट. आता इथे बघा इकडे सगळे ऍड झालेले आहेत. आता आपण ज्यावेळी शेअर्स मध्ये ट्रेडिंग करतो आपण काय करतो, वन आवरचा आपण चार्ट लावतो राईट. सो सिम्पल आहे, आपल्याला जर वन आवर चार्ट मध्ये जर आपल्याला मजा वाटली तर आपण पुढे जातो ना, आपण ऑलरेडी शिकलोय स्टॉक्स मध्ये. इट्स व्हेरी सिम्पल बघा, मस्त की वन आवरवरती मी क्लिक करतो, त्यानंतर मी इंट्राडे ट्रेडिंग करतोय. सो किती फास्ट आहे ते बघा तुम्ही ना, एवढं फास्ट आपण ऍप केलं की तुम्हाला हार्डली 5-10 मिनिटात तुम्ही सगळे शेअर्स तुम्ही स्कॅन करून पैसे कमवू शकता, एवढं फास्ट केलेलं आपण. आता बघा मी ते बघतोय वन आवर मध्ये मजा वाटते का, इथे कोरोमंडल आहे मजा वाटते का नाही, ओके हे कॉनकर आहे मजा वाटते का नाही आहे, ओके इथे कोफोर्स में मजा वाटते नाही आहे, कोल इंडिया नाही, ओके एक्झाम्पल घेतो मी सीयूबी वन आवर मध्ये मजा वाटते नाही आहे, ओके सिप्ला
हे वन आर मे, ऑन इट्स जस्ट अ सिंगल क्लिक. वन आर मे मजा वाटली तुम्ही पुढे जाणार आहे. म्हणजे 1 सेकंड, एका शेअरला 1 सेकंड लागतोय. म्हणजे किती फास्ट आहे ब्रिटानिया. ओके सो एक्झाम्पल घेतोय मी, ब्रिटानियामध्ये थोडंसं आहे स्टॉकेस्टिक वर दाखवतो. एक्झाम्पल घ्या, ब्रिटानियामध्ये मला थोडीशी मजा वाटते राईट. वन आर मध्ये, वन आर मध्ये मजा वाटली तर मी पुढे जातो ना. ब्रिटानियामध्ये मला वन आर मध्ये मजा वाटते तर मी काय करतो, मग बाकी 30 मिनिट्स चांगला आहे का, हा 30 मिनिट चांगला आहे. आणि बाकी जे काय आहे आपल्या टेक्निक्स प्रमाणे, ओके डेली मध्ये बघतोय आपण, मग बीटा व्हॅल्यू बघतो, बीटा व्हॅल्यू निफ्टी सपोर्ट आहे की नाही बघतो राईट. जे जे आपण जे शिकलेलो आहोत राईट, पहिले वन आर मध्ये बघतो मजा वाटते का, मग 30 मिनिट्स मध्ये बघतो राईट. आपण जे जे शिकलो स्टेप बाय स्टेप राईट, आणि मग 5 मिनिट्स बघत नाही आपण स्टॉक्स मध्ये, 15 मिनिट्स बघतो म्हणजे मग डेली मध्ये मूविंग एव्हरेजच्या वर आहे का बघतो राईट, डेली चार्ट मध्ये. आणि मग निफ्टी सपोर्ट जे काय आपण बघतो, आता मी तुम्हाला म्हणजे आता मी जे सिक्वेन्स वाईज सांगत नाही, जसं एक्झाम्पल मी सांगतोय, ते जसं तुम्हाला मी टेक्निक शिकवलेलं आहे सिक्वेन्स वाईज, त्या हिशोबाने तुम्हाला जायचं आहे. तुम्ही हे नाही करायचंय, म्हणजे आता मी सांगतोय ते करायचं, अदरवाइज यू विल गेट कन्फ्यूज. सिक्वेन्स वाईज तुम्हाला जायचं आहे. ओके वन आर मध्ये मजा वाटली असं, हा वन आर मध्ये थोडा बेटर वाटतं. एक्झाम्पल घेतोय, एवढा बेटर नाही आहे पण समजा बेटर वाटतोय, समजा मला एकदम स्ट्रॉंगली वाटतंय बाईंग किंवा सेलिंग मध्ये, हे एवढं बेटर नाही आहे आधी सांगतोय, जस्ट एक्झाम्पल घेतोय. समजा आपल्याला जर बेटर वाटत असेल, ओके जर वन आर मध्ये मजा आली तर आपण पुढे जातो. तर त्यामुळे एका क्लिक वर आहे, एक क्लिक करा खट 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 तुम्ही बघू शकता. ओके सो हे एक ऑप्शन आहे विच इज व्हेरी फास्ट, लगेच हार्डली यु नो फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये तुम्ही खरखर तुम्ही चेक करू शकता. मनार मध्ये, मनार मध्ये मजा वाटली तर पुढे ठक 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 ठक. म्हणून मला पण विचार करा, मी जसं आज मी तुम्हाला म्हटलं, आज मी जे आहेत नेस्ले मध्ये पैसे कमवले, ज्यावेळी मी ट्रेड घेतला त्यावेळी मार्केट अनालिसिस केलं, शोची तयारी माझ्या टीव्हीने लाईव्ह होतं, शोची तयारी केली, फोन होती बोलवतो, माझ्या असिस्टंटची मी गाडी डिस्कशन करवतो, मग मी माझं रिडिंग पण करवतो, सगळ्या गोष्टी करवतो, आणि तरी पण मी चांगला पैसे कमवले आणि प्लस माझं काम पण झालं. काम आहे ते एवढं फास्ट आहे त्यामुळे, आणि ते मोबाईलवर करतो, इथे तरी तुम्हाला मी लॅपटॉपवर दाखवतो, मोबाईलवरती करतो. इट्स सो व्हेरी फास्ट राईट. सो ते करू शकता, एखादा शेअर तुम्हाला अजून ऍड करावा असं वाटला तर इथे डायरेक्ट सर्च मध्ये जाऊन तुम्ही ऍड करू शकता, कुठलं काय असेल तर, वेगळा काय वाटला तर ते देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर इव्हन लक्षात घ्या की तुम्ही हे जसं म्हटलं इंटिग्रेटेड टेम्पलेट वगैरे तुम्ही सगळं सेव्ह करू शकता, पण त्याचबरोबर तुम्हाला एक एक शेअर शोधायचा असेल तर इथे तुम्ही पॉपआउट मारा, इथे बघा इथे पॉपआउटचं ऑप्शन आहे, पॉपआउट वर मार तुम्ही क्लिक करा. ओके आणि पॉपआउट वर क्लिक करून तुम्ही इथे बघा, इथे वरती तुम्हाला सर्चचं ऑप्शन येतं. ओके इथं तुम्हाला सर्चचं ऑप्शन येतं, तुम्ही ते शेअर जे कुठले पाहिजे मला आता. ओके जसं मला इथे समजा एशियन पेंट पाहिजे, ASIAN एशियन पेंट, एशियन पेंट वर क्लिक करतो तर लगेच बघा एशियन पेंटचा चार्ट ओपन झाला. ओके सो तुम्ही जे काय आता इथे बघा, मी इकडनं एखादा घेतो, मी इथे अबॉट ABVOTT अबॉट घेतो, मी इथे क्लिक करतो आणि ABVOTT अबॉट, ओके अबॉट इंडिया क्लिक केलं, लगेच ते अबॉटचा चार्ट असा देखील करू शकता. पण इट्स अ टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस, तुम्हाला शेअर्सच्या नावाची लिस्ट समोर ठेवावी लागेल आणि मग सर्च करायला, इट्स अ टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस. ओके सो असं पण करू शकता पण हे पण हे थोडं डिफिकल्ट ऑप्शन आहे, म्हणजे थोडा वेळ लागतो, वेळ एक एक टाकावं लागेल. हे जे सांगितलं जस्ट क्लिक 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 आणि वन आरच्या ह्याच्यामध्ये, वन आर टाइम फ्रेम मध्ये, वन आर इथे बघा क्लिक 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 करत जा आणि तुम्ही जे आहे तुम्ही हे सर्च करू शकता. सो इट्स सो व्हेरी इझी. आणि अशा प्रकारे आणि लिस्ट कशी बनवायची, तर फ्युचरचे जेवढे स्टॉक्स आहेत धन मध्ये राईट, ते फ्युचर स्टॉक्स तुम्ही ते ऍड करून तुम्ही वन टाइम लिस्ट जी आहे क्रिएट करू शकता, जी तुम्हाला एकदा कुठेही क्रिएट केली तरी मोबाईल कम्प्युटर दोन्हीकडे तुम्हाला दिसते आणि वन आर मध्ये मजा वाटली तर तुम्ही पुढे जाऊ शकता. सो अशा प्रकारे तुम्ही फास्ट मध्ये अनालिसिस करून तुम्ही ज्या शेअर्स आहे या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. आणि इंडिकेटर पण बाय डिफॉल्ट ऍड असतात, त्यामुळे एकदम फास्ट सर्व्हर आपलं झालेलं आहे, पूर्वीपेक्षा एकदम फास्ट काम होतं आणि त्यामुळे लोकांना फार मजा येते हे काम करायला. आता लास्टली मला अजून एक तुम्हाला बोलायचं फ्रेंड्स, की आता हे झालं कम्प्युटर ऍप बद्दल, आता मोबाईल ऍप, मोबाईल ऍप, मोबाईल म्हणजे तुमचं iOS वरती देखील तुम्हाला अवेलेबल आहे तुमचं एंजल्स ऍप. ओके आणि तुमचं ह्याच्यावरती iOS प्लस तुमचं अँड्रॉइड वरती देखील अवेलेबल आहे राईट. सो काय करायचं, सिम्पल आहे, तुम्हाला तुम्हाला तुमच्या हे जे काय ऍप स्टोअर, मी ते आता ऍप स्टोअर्स माझं ओपन करतोय, सो दॅट तुम्हाला आता मी ते शेअर नाही करू शकत, पण इज वेब प्ले स्टोअर्स मध्ये, मी आता मी अँड्रॉइड वरती जातो, मी iOS वरती बघत नाहीये. iOS मीन्स आयफोन हा, ओके ऍपल स्टोअर्स, ओके आणि अँड्रॉइड म्हणजे मी तुमचं हे तुमचं कुठले सॅमसंग किंवा कुठलेही फोन असेल अँड्रॉइडचे त्याच्यावर तुम्ही टाकू शकता. मी फक्त टाईप करतो एंजल वन,
एंजल वन वन किंवा एंजल वन ब्रोकिंग ऍप किंवा एंजल ब्रोकिंग ऍप काही टाका, एंजल वन टाकलं तरी पण मला मला नाव येतं तिकडे बघा, मला एंजल वन स्टॉक म्युच्युअल फंड ऍप असं येतं. आणि एंजलचा जो असा ट्रँग्युलर लोगो आहे असा येलो आणि ग्रीन मध्ये, तो मला त्या ठिकाणी दिसतो. ओके, सो मी त्या ठिकाणी तो ऍप इन्स्टॉल करतो, डाउनलोड करतो, इन्स्टॉल करतो तो ऍप. अगेन डाउनलोड करून इन्स्टॉल केल्यानंतर तिकडे असं सेम इंटरफेस आहे. आता लक्षात घ्या, मला तुम्हाला वेगळा मोबाईल ऍप तुम्हाला काही एक शिकवायची गरज नाही आहे. ओके, सेम टू सेम इंटरफेस आहे त्या ठिकाणी. ओके, लक्षात घ्या की जसा हा कम्प्युटरचा इंटरफेस आहे सेम तसंच आहे. ओके, थोडाफार लेआउट मध्ये वगैरे फरक असेल. ओके, फक्त त्यात आता इथे आपल्याला कसं की तुम्हाला इथे वॉच लिस्ट प्लस तुम्हाला चार्ट दोन्ही समोर दिसतं, तिकडे फक्त एवढा फरक आहे की तुम्हाला हे वॉच लिस्ट किंवा चार्ट दोन्ही म्हणणं एक दिसेल, कारण स्क्रीन मोबाईलची छोटी असते राईट. दोन्ही एकत्र दाखवलं तर तुमचा चार्ट छोटा होऊन जाईल राईट. म्हणून ते आम्ही काय केलंय की एकटा वॉच लिस्ट दिसेल किंवा चार्ट दिसेल, वॉच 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 लिस्ट वर क्लिक करा आणि चार्ट ओपन करा. ओके, चार्ट बघून झाला तर तुम्हाला बॅक करावं लागतं आणि त्यानंतर मग दुसरा शेअर चेक करावा लागतो. ओके, थोडा होतो फरक आहे, बाकी सगळा लेआउट सेम आहे. तुम्ही थोडी आरएनडी केली तुम्हाला इझिली कळून जाईल. तसं फेसबुक वगैरे आपण वापरतो राईट, मोबाईल वापरणारा फेसबुक आणि कम्प्युटर ऑलमोस्ट सेम आहे, थोडाफार फरक आहे. तुम्ही आरएनडी केलं तर तुम्हाला इझिली कळतं कोणी ट्रेनिंग द्यायला आलं का नक्कीच द्यायला आलं नाही राईट. सो तुम्ही दोन्हीचा इंटरफेस सेम आहे, लेआउट वगैरे सगळं सगळं जसं आहे सेम टू सेम बनवलंय, म्हणून वेगळी मोबाईल ऍपची काही ट्रेनिंग द्यायची गरज नाही आहे. तरी पण जर तुम्हाला वाटलं तर मी लक्षात घ्या, युट्यूब वरती मी व्हिडिओ बनवलेला आहे माझ्या, जस्ट मी तुम्हाला दाखवून ठेवतो तो व्हिडिओ, मला तो दाखवायला आवडेल तो व्हिडिओ कुठे आहे तो तुम्ही बघू शकता बाय द रेफरन्स साठी. अजून एक व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही बघू शकता. ओके ओके, सो इकडे तुम्ही बघू शकता, मी जस्ट शेअर करतो इकडे मी म्हणजे जर तुम्हाला मोबाईल ऍप कळला, असं होणारच नाही मोबाईल ऍप नाही कळला. सो नाही कळलं तर बघा इकडे मी आहे ना, तुम्ही यूट्यूबवर टाईप करा शशांक रावले मोबाईल ऍप असं टाईप करा तुम्ही. ओके, सो इथे बघा तुम्हाला फुल डेमो ऑफ एंजल ब्रोकिंग मोबाईल ऍप बाय शशांक रावले इन हिंदी. ओके, हा एक व्हिडिओ आहे, हा तुम्ही बघू शकता थोडा रेफरन्स साठी. अदरवाइज तुम्ही अजून दोन ऑप्शन आहे की म्हणजे पहिलं म्हणजे तुम्ही माझ्या ऑफिसच्या नंबर्स मला ऑलरेडी दिलेले आहेत, तर ऑफिसच्या नंबरला फोन करा, माझ्या टीमकडे माहिती घ्या, माझी टीम पण हेल्प करेल. ओके, जर काही मोबाईल इंटरफेस मध्ये काय तुम्हाला काय कळत नसेल एखादी गोष्ट तर, किंवा तुम्ही इवन गुगलवर टाईप सॉरी युट्यूबवर टाईप केलं एंजल, ओके NGEL एंजल वन, ओके मोबाईल ऍप डेमो वगैरे बघा इथे लिहिले बघा, एंजल ब्रोकिंग मोबाईल ऍप डेमो. ओके, हे जरी तुम्ही टाईप केलं एंजल ब्रोकिंग किंवा एंजल वन मोबाईल ऍप डेमो, तर तुम्हाला अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी मिळतील. ओके, इथे बघा तुम्हाला भरपूर व्हिडिओ दिसतील, तुम्हाला एंजल ब्रोकिंग मोबाईल ऍप कसा वापरायचा, लेटेस्ट व्हिडिओ वगैरे जे काय आहे ते तुम्हाला इथे भरपूर व्हिडिओज मिळतील. ते जरी बघितले राईट तरी पण तुम्हाला आयडिया येऊन जाईल. ओके, कुठलाही व्हिडिओ क्लिक केला आणि तुम्ही जरी बघितला तरी तुम्हाला आयडिया येऊन जाईल, पण त्याची गरज नाही आहे. ओके, अच्छा ओके, इथे बघा मी जस्ट मी तुम्हाला हे शेअर करतो. अच्छा तुम्ही इथे मी तुम्हाला परत एकदा शेअर करतो, मी तुम्हाला कळेल. ओके, सो इथे तुम्ही कुठलाही व्हिडिओ क्लिक करा तुम्हाला ते सगळं दाखवतील, तुम्हाला म्हणजे काय बाईंग सेलिंग कसं करायचं काय इश्यू असेल सगळं दाखवतील तुम्हाला. इथे बघा हा मोबाईल ऍप आहे एंजल वनचा, त्यांनी अर्ध्या तासाचा व्हिडिओ बनवला आहे इथे बघू शकता. ओके, हे आहे इथे बघा एंजल एंजल वन कैसे, एंजल वन कैसे यूज करे, हाऊ टू यूज एंजल वन ऍप कम्प्लीट ट्युटोरियल्स. ओके, सिम्पल इन्वेस्ट म्हणून कुठे आहे. ओके, त्यांचं हे आहे चॅनल. ओके, ते तुम्ही बघू शकता, पण याची काही गरज लागणार नाही तुम्हाला. ऑलरेडी मी लक्ष तुम्हाला मी हा व्हिडिओ देतोय राईट. आणि त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्या की हे तुम्ही व्हिडिओज बघू शकता, त्याच्यानंतर तुम्ही जे माझा जो व्हिडिओ तो पाहिजे तो बघू शकता, किंवा तुम्ही जरी आत्ता जो आपण इंटरफेस मी पाहिला वेब व्हर्जनचा त्याचा जरी तुम्ही हे घेतलं सपोर्ट घेतला राईट, तरी पण तुम्हाला इझिली तुम्हाला मोबाईल ऍप इझिली कळून जाईल. सगळं सेम आहे, काय चिंता करायची नाही, एव्हरीथिंग इज सेम, तुम्हाला इझिली कळून जाईल. तरी पण काही इश्यू असेल तुम्ही इंदा तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती फोन करू शकता, नक्कीच माझी टीम तुम्हाला प्रॉपरली हेल्प करेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रॉपरली जो आहे हा ऍप तुम्हाला समजाईल. अँड दिस वॉज ऑल अबाउट आर टुडेज सेशन, जे मला तुम्हाला ऍप बद्दल सगळं सांगायचं होतं राईट. आय होप तुम्हाला सेशन आवडलं असेल, आपण भरपूर आपण सेशन घेतला, प्रॉपरली सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे, एकही पॉईंट आपला राहिलेला नाहीये. सो आय होप तुम्हाला सेशन असं आवडलं असेल. सो नक्कीच तुम्ही जे आहे हा जो सेशन आवडला असेल तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ जो आहे लाईक सबस्क्राईब करू शकता तुम्ही, आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता. थँक्स फॉर युअर प्रेशियस टाइम. ओके, आणि नक्कीच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.